आपण याची डोळा अनुभवत आहे आणि त्यासाठीचाच हा सगळा जनमेळा. मी मगाशीच म्हटलं होतं की या सभागृहाची जी किमान मर्यादा आहे त्यापेक्षा 3 पट काय 5 पट अधिक लोक आपल्यामध्ये उपस्थित राहणार आहेत. त्यामुळे ज्यांना कोणाला बसायला जागा मिळते ना त्यांनी थोडस आज स्वतःचा स्वार्थमय विचार करा आणि लवकरात लवकर त्या सगळ्या आसनांवर आपण सगळेजण आसन असतो हा. त्यानंतर आपण सगळेजण बाहेर बसायला सुरुवात करणार आहोत. मी आपल्या सगळ्यांचं पुनश्च एकदा जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून या संपूर्ण कार्यक्रमाच्या माध्यमातून या संपूर्ण सोहळ्याच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि अधिक वेळ न दवडता या क्रांतिमय सोहळ्याचा आपण सगळेजण आस्वाद घेत आहोत. पण ज्यांच्या शब्दांनी या महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम केलं, मरगळलेल्या अस्मितेला पुन्हा एकदा ताठपणा ज्यांनी दिला, ज्यांची लेखणी ही सत्य पत्रकारितेचा एक नवा अध्याय कायमस्वरूपी रचत राहिली आणि ज्यांना ऐकणं हे प्रत्येक श्रोत्यासाठी एका स्वर्ग सुखाची अनुभूती असते. आपल्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याकरता, आपल्या सगळ्यांना संबोधित करण्याकरता या महाराष्ट्राची मुलूख मैदानी तोफ आम्हा सगळ्यांचेच मार्गदर्शक आदरणीय कैलाजी महापती सर यांना मी विनंती करतो की आपण उपस्थित या जनसमुदायाशी, उपस्थित जिजाऊच्या तमाम शिलेदारांशी आपल्या अभ्यासू, अमोघ आणि प्रगल्भ वाणीमधून आपण संवाद साधावा. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण निमंत्रित करूया सन्माननीय कैलाजी महापती सर. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय प्रमोदजी कामत साहेब आपल्यामध्ये उपस्थित झाले आहेत. त्यांचं मी मनापासून स्वागत करतो. जिनको लाइफ में थोड़ा कम मिला उनके लिए थोड़ा ज्यादा 3 गुना ज्यादा. डिनशॉस कोन के नीचे वाली चॉकलेट अब 3 गुना ज्यादा. दिलदार डिनशॉस. नमस्कार. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जिजाऊचं पाऊल पडून 1-2 वर्ष होत आहेत. जिजाऊच्या या रथाचे जे भुई आहेत त्यातल्या 50% लोकांना तरी माहित असेल की आपण नमस्काराचं उत्तर नमस्काराने देतो. बोला नमस्कार. हे होय बाय. मी आज या सभेच्या सुरुवातीलाच तुम्हाला क्षणभर उठवणार आहे. एक दुःखाचा प्रसंग आहे आणि तो महाराष्ट्राने जर पाळला नाही तर त्याला देशाचं काही पडलेलं नाही. लता मंगेशकर यांच्याच तोडीच्या महाराष्ट्र गायिका सुमन कल्याणपूरकर यांचं आज निधन झालंय आणि हा गान सूर्य ही सुरांची मोत्याची माळ आज तुटलेली आहे. आपल्या 2 पिढ्यांनीही त्यांची गाणी गायलेली आहे. देव जरी मज कधी भेटला पासून अनेक गीतं बंगाली असतील, गुजराती असतील, मराठी असतील, मराठी भावविश्वाची आणि सुगम संगीताची तर अख्खी खान सुमन कल्याणपुरांनी उपस्थित केली. मी या सभागृहाला विनंती करतो की या सभेच्या पूर्वी आपण सगळ्यांनी जागेवरती उभं राहून 2 क्षण त्यांना श्रद्धांजली वाहूया. क्षण अगदी शांतता हवी. ओम शांती शांती. या सभेला आता काही क्षणातच सुरुवात होते. नेहमीप्रमाणे पहिली ओव्हर खेळण्याची जबाबदारी मला मिळालेली आहे. हा रत्नागिरी जिल्हा आहे म्हणून गोताचा हुकूम आहे असं गृहीत धरून मी माझ्या 2 शब्दांना सुरुवात करतो. हुकूम आहे ना? हा.
मी खेड तालुक्यातला आहे. लहानाचा मोठा जरी ठाण्या मुंबईत झालो असलो, चळवळीत झालो असलो, तरी या तांबड्या मातीची काही पद्धती आहेत त्या आजही तोंडपाठ आहेत. जिजाऊने उभारलेलं त्या रुग्णालयाचाही आज पहिला वर्धापन दिन आहे. 50,000चा ओपीडीचा स्कोर केलेला हे हॉस्पिटल काल आम्ही पाहिलं आणि हेवा वाटला रत्नागिरीवाल्यांचा की ज्या रत्नागिरी जिल्ह्याला साधा विंचू किंवा साप चावला तरी तोंडात फेस आणि जीव मुठीत घेऊन मुंबई ठाणे गाठावं लागत होतं. आया माया बहिणी डिलिव्हरीसाठी सुद्धा मुंबई गाठत होत्या आणि दासगावच्या खिंडीत जवळ आल्यानंतर निरोप यायचा नाही की बॉडी घेऊन आम्ही परत चाललो. बॉडी घेऊन आम्ही परत चाललो म्हणजे काय की ती दगावली, ती तर दगावली सोबत मुलंही दगावलं. इतक्या बारीक बारीक किरकोळ गोष्टींसाठी हा रत्नागिरी जिल्हा मुंबईत जात होता, ठाण्यात जात होता, उपचारासाठी अक्षरशः लाचार होता. स्वतंत्र होऊन 70-75 वर्ष उलटली, मात्र जिल्ह्याचे जे मुख्य जिल्हा केंद्र असते, जे आरोग्य केंद्र असते ते कुठे आहे? ठाण्याला सावजी नावाच्या एका सर्वसामान्य मजुरानं ठाण्याचं सिव्हिल हॉस्पिटल दिलं. पालघरचं 70 वर्षानंतर आता जिल्हा रुग्णालय सुरू होणार आहे असं कळतं. मात्र रत्नागिरी जिल्हा, ज्या रत्नागिरी जिल्ह्याने नररत्नांची खाण दिली, ज्या भारतरत्नांच्या 20 जणांच्या यादीमधले 12 भारतरत्न ज्या रत्नागिरी जिल्ह्याने दिले, त्या रत्नागिरी जिल्ह्याला एक साधारण रुग्णालय मिळू शकलं नाही. ही ह्या 21व्या शतकातली अतिशय मोठी शोकांतिका ह्या जिल्ह्याने पाहिले. काल परवापर्यंत फक्त आपण विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये आत्महत्याच्या बातम्या वाचत होतो की इतके लाख लोकांनी आत्महत्या केल्या, इतक्या लोकांनी आत्महत्या केल्या, आणि आम्ही मात्र कोकणस्थ छातीवरती हात मारून सांगत होतो की आमचा कोकणी माणूस हा शोषिक आहे. तो कितीही मोठे दुष्काळ आलेत, कितीही मोठे महापूर आले, जगणं कठीण झालं तरी आत्महत्या करत नाही. बरेचसे पत्रकार आज या कार्यक्रमाला आहेत म्हणून त्यांचं तिकडे मी लक्ष केंद्रित करू इच्छितो की ही गोष्ट खोटी आणि चुकीची आहे. तुम्ही काळजीपूर्वक यापूर्वी या आकडेवाऱ्या तपासा. गेल्या वर्षीच्या सुद्धा आकडेवारीमध्ये 12 जण एकट्या रत्नागिरी जिल्ह्यामधले होते की ज्यांनी फास गळ्यामध्ये अडकवला होता शेतीच्या कारणाने. आता जगायचं कसं, खायचं कसं म्हणून. पण इथले अधिकारी एवढे हुशार, ज्याला आपण सर्वसामान्य लोक चाप्टर म्हणतो, लबाड म्हणतो, की ही नावं त्यांनी लपवली. एका अहवालाच्या झेरॉक्स वरती ही नावं कळाली म्हणून काहीने तो जीवाचं नाव शिवा ठेवून त्याचा पाठलाग केला, पाठपुरावा केला, आणि नंतर त्यांना सांगावं लागलं की नाही हे आत्महत्या आहेत. मात्र त्यांच्याविषयीचा अहवाल किंवा त्यांच्याविषयीचा तपशील पत्रकारांना कोणी सांगत नव्हता. यापुढच्या काळामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातल्या विशेषतः पत्रकारांची जबाबदारी वाढलेली आहे की त्यांनी कोकणातही आत्महत्या होत आहेत आणि ह्या आत्महत्या लपवल्या जातात, याच्याकडे मात्र तिसऱ्या डोळ्याने पाहिलं पाहिजे. आज स्वतंत्र होऊन 75 वर्ष उलटत असताना अख्खा देश अमृत महोत्सव साजरा करतोय. देशाच्या कानाकोपऱ्यातून प्रगतीचे वारे बघायला मिळत आहेत. मात्र गेले 25 वर्ष कोकणातला रखडलेला रस्ता कोकणवासियांच्या जिव्हारी लागलाय की आणखी किती वर्षानंतर हा रस्ता होणार. त्याच्यानंतर सुरू झालेला दुसरा कोस्टल रोड जवळजवळ संपायला आला. आणखीन एक मोठा हायवे जो हरिहरेश्वर मार्ग निघालेला दापोली गुहागर करून रत्नागिरीच्या हृदयातून सिंधुदुर्गकडे जाईल, तो रस्ता इतक्या स्पीडने होऊ शकतो. मात्र मूळ जो अगदी 100-200 वर्षापासून इंग्रज काळापासून ज्या कोकणच्या रस्त्याला आम्ही वापरतो, जो कोकणचा कणा आहे म्हणून म्हणतो, त्या रस्त्याचं मात्र काम आजही आहे त्या अवस्थेतच तुटलेलं आहे. आज अख्खं देश नवे अख्खं जग पेट्रोल आणि डिझेलच्या संकटानं अक्षरशः वाऱ्यावर उडत आहे. या काळामध्ये मोठी आयोजनं करू नयेत म्हणून आज हे सावरकर नाट्यगृहामध्ये एक छोटस आयोजन आहे. नाहीतर जिजाऊच्या सगळ्या सभा ह्या मैदानात होतात. आपण मागची एक सभा पाहिली होती की उभं राहायला देखील लोकांना वाव मिळाला नाही. आज घरातली कामं, शाळा सुरू होण्यासाठी उरलेले 6 दिवस आणि इतक्या मोठ्या उन्हाचा कडाडा सोडून सुद्धा आपण ह्या सभागृहात जमलेले आहात. विशेषतः महिलांचं प्रमाण खचून भरलेलं आहे. याचा अर्थ रत्नागिरी जिल्ह्यानं कोकणाच्या मातीचा आता त्याची चाहूल लागलेली आहे की यापुढचा कोकणचा जो विकास आहे तो राजकारण्यांच्या हातून नाही तर मधु दंडवते, बॅरिस्टर पे यांचा वारसा घेऊन निघालेल्या निलेश सांबरे सारख्या सामाजिक कार्यकर्त्याच्या हातातूनच हा विकास होईल, हा आधारवड मिळेल.
आणि म्हणून लोक इतक्या मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. याच्यातले कित्येक लोक असे आहेत की त्यांनी एक झलकही त्यांना पाहिलेलं नाही. याच्यात किती लोक असे आहेत की एकदाही त्यांच्या नजरेसमोर जिजाऊचा कार्यक्रम आलेला नाही, मात्र तरी सुद्धा ऐकून प्रत्येक गोष्टीची शहनिशा करून ती आत्मसात करण्याची वृत्ती उद्या महाराष्ट्रात कुठे असेल तर ती कोकणाच्या मातीत आहे. या 5 जिल्ह्यांची ही वज्रमूठ एकत्र करून आता नव्या कोकणाचा सारीपाठ मांडायचा आहे. या ठाणे जिल्ह्यानं आनंद दिघेंच्या निमित्तानं धर्मवीर दिला, तर या पालघर जिल्ह्यानं निलेश सांबरेच्या निमित्तानं या महाराष्ट्राला कर्मवीर दिलेला आहे. ह्या 2 आठवणी घेऊन या कोकणाच्या मातीच्या पुन्हा एकदा विकासात उतरायचं आहे. आम्ही पाहतो आहोत अगदी सिंधुदुर्गच्या सागर तटापासून तर पालघर जिल्ह्याच्या सुरुवातीपर्यंत पुढारी मुंबईमध्ये बसून महाराष्ट्राचा कारभार पाहतात, मात्र आता मुंबईत बसून कोकण ऑपरेट करणं ही गोष्ट दूर राहिली. आता तुम्हाला कोकणाच्या गावागावात तळात जावं लागेल. सावंतवाडीच्या खिंडीपासून जव्हारवाडा, मोकाळा, तलासरीच्या आदिवासी भागापर्यंत फिरावं लागेल. तुम्हाला आता कोकणात उतरून कोकण समजून घ्यावं लागेल. गेल्या 75-80 वर्षामध्ये ती वेळ होती, मात्र एकालाही कोकण समजून घेण्याची मात्र सुबुद्धी झाली नाही. कोकण पर्यटनाच्या निमित्तानं मुंबई टू गोवा तुम्ही पाहिलं असेल, पर्यटनाच्या निमित्तानं तुम्ही दापोली गुहागर पाहिलं असेल, मात्र सामाजिक चष्मा लावून तुम्ही जेव्हा कोकण पाहाल तेव्हा तुमच्या पायाखालची माती हादरून जाईल की आजही कोकणामध्ये सापाचं आणि विंचू चावल्याचं औषध नाही. अब्जवधी रुपयांचं बजेट ह्या जिल्ह्यांमध्ये येतं. हे पैसे जातात कुठे? केवळ राजकारणावरती कोकणाचं पोट भरणार नाही. यापुढे कोकणाच्या मातीला सर्वकष संकटातून जर बाहेर काढायचं असेल तर इथली मुलं शिकवावी लागतील. मी काल अनेक मुलांच्या बैठकांमध्ये बसलो, मात्र एकाकडेही कुठल्याही पद्धतीचं प्रशिक्षण नाही, कुठल्याही पद्धतीचं परीक्षण नाही. जोवर आपण मुलांना प्रशिक्षण देत नाही, परीक्षण देत नाही, कसल्या संधीच्या वाटा तुमच्या समोर आहेत. बाहेरून आलेल्या लोकांना त्या वाटा गवसतात, आपल्याला त्या का गवसत नाहीत. तालुक्याच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी पोटापाण्याची संधी देणाऱ्या कामांची संधी निर्माण करावी लागेल आणि हे करण्यासाठी तुम्हाला घरातला एक तरी मुलगा अधिकारी बनवावा लागेल. आज इथून मुंबईत जाऊन पुढारी बसून कामकाज करत असताना विक्रमगड मधल्या झडपोरी सारखं जे आदिवासी गाव आहे जिथे फैसा कायदा चालतो, मुठभर लोकवस्तीच्या गावातून आलेले शेतकऱ्याची 2 मुलं आज कोकणातल्या प्रत्येक गावात तालुक्यात जाऊन तुमची मुलं शिकवायची आहेत आणि ती मी शिकवणार आहे. जन्मलेलं बाळ असो, पोटातलं बाळ असो किंवा 90कडे प्रवास करणारा वयोवृद्ध आजी आजोबा असो, औषधा वाचून त्यांच्यापैकी कुणी मरता कामा नये. आजही कोकणच्या मातीला जो शोषितपणा म्हटला जातो त्याचं कारण असं आहे की घरात आईला कॅन्सर झाला तरी तो मुलाला कळू दिला जात नाही, कारण तिला माहिती असते ह्याची तेवढी परिस्थिती नाही, ह्याचा तेवढा पगार नाही. आजही कोकणस्थ जे मुंबईमध्ये राहतात त्यांनी एक हाती एक रकमी 1,00,000-2 लाख रुपये कधी बघितलेले नाहीत, परंतु हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर जेव्हा त्यांना 2 लाख 5 लाख रुपये डिपॉझिट करायला सांगतात त्यावेळेला ती आई आधीचा अनुभव घेऊन आपल्या मुलाला सांगत नाही की मी ह्या आजारपणात आहे. एका चांगल्या कार्यकर्त्याच्या आईला 3ऱ्या श्रेणीतला कॅन्सर झाला होता. आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलो तर तिथले ओळखीच्या डॉक्टरने आमच्यावरती डोळे उगारले आणि सांगितलं इतक्या लेवलला येईपर्यंत तुमच्यासारखे कार्यकर्ते काय करत होते. म्हणून मुलाला विचारलं की काय, ते म्हणे मला घरात सांगण्यात आलं नाही. मी त्याच्या आईला विचारलं, ते म्हणाले आताच वडिलांची नोकरी गेलेली आहे, मुलाचा पगार जेमतेम 10-12 हजार आहे, त्यात मला कॅन्सर झाला हे त्याला जर सांगितलं तर तो खचून जाईल. आणि मला हे पक्क माहिती आहे की कॅन्सर सारख्या इतक्या मोठ्या रोगावरती आपल्याकडे कुठेही उपचार होत नाहीत आणि उपचार करायचे म्हटले तर घरदार जमीन विकून 5-25 लाख रुपये पाठीशी बांधूनच जावं लागेल. पण आता तसं होणार नाही. आता तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामधला असो किंवा पालघर जिल्ह्यातला असो, रायगडचा भिल्ला असो, कातकरी असो, आदिवासी असो किंवा रत्नागिरी जिल्ह्यामधला गावागावात डोंगर दऱ्यामध्ये खाडीच्या पल्ल्याड समुद्र कटावरती राहणारा सर्वसामान्य कोकणस्थ नागरिक असो, कुणालाही जीवासाठी पैसा नाही म्हणून जीव गेला असं होता कामा नाही. कुणालाही शिक्षण मिळालं नाही, पैसा नाही म्हणून शिकायला जाता आलं नाही. चांगला खेळत होता, मात्र कुठे खेळायला जायचं, कुठे संधी मिळेल, कुठल्या अकॅडमीमध्ये भरती होता येईल ती जागाच नाही म्हणून खेळलो नाही असं होता कामा नये. नेहमी रस्त्यामध्ये येता जाता प्रवासामध्ये एक मुलगी बेसुसाट धावताना दिसायची. एक दिवस सिग्नलला मी तिला अडवली आणि विचारलं, बाई तुझा तर स्पीड मोटरसायकल पेक्षाही मोठा आहे, तू कुठल्या अकॅडमीमध्ये जाऊन तसं फिजिकली शिक्षण का घेत नाहीस? तर म्हणाली आमच्याकडे पैसे नाहीत, आम्ही कचरा वेचतो
आणि कचरा विकल्यानंतर जे पैसे येतील त्याच्यात घरातलं पोट पाणी करताना मुश्किल हो. एक मुलगा प्रचंड खेळताना मैदानावरती पाहिला, उघड्या डोळ्याने जशी खेळताना आपली मुलं आपण पाहतो तशी अनोळखी मुलं पण तुमच्या नजरेत आली पाहिजेत, कारण तीही तुमचीच मुलं आहेत. जिथे कचऱ्याचा 7 मजली डोंगर आहे, तुम्ही जर मुलुंड चटनाक्यावरून ठाण्याकडे येताना पाहिलं तर डाव्या बाजूला एक मोठा डोंगर दिसतो. नव्याने आलेले लोक विचारायला लागले की आम्ही आलो तेव्हा ही ते खाडी होती, आता ह्या डोंगर कुठून आला? तर तो डोंगर कचऱ्याचा आहे. या कचऱ्याच्या डोंगरामध्ये जशा घळी असतात, जशा गुहा असतात, लेणी असतात, तसा कचरा पोखरून एक गाव बसलंय. त्या गावामधला तो खेळाडू इतका चांगला खेळायचा, आम्ही त्याला जिजाऊ मध्ये आणलं. आज राष्ट्रीय लेवलच्या चॅम्पियनशिप मध्ये खेळतोय. मुलांना काय हवंय म्हणण्यापेक्षा त्यांना काय उपलब्ध करून देता येईल यावर मात्र कोकण आजही चर्चा करताना दिसत नाही. हजारो लोकांच्या गर्दीमध्ये मला 100 सुतार हवेत असं म्हटलं, 10 वेल्डर हवेत, अमुक कारागीर हवा, तमुक कारागीर हवा, हात वर करा म्हटलं तर एकही हात गर्दीतून येत नाही. विक्रांतच्या सभेला 35,000 तरुण मुलं होती. मी सांगितलं माझ्याकडे 1 लाख नोकऱ्या आहेत, मी नोकऱ्यांची डावं वाचतो, ज्यांना ज्यांना ते काम येत असेल त्यांनी हात वर करावा. मी एका पाठोपाठ यादी वाचत राहिलो. 35,000तून 25 लोकही उभे राहिले नाहीत, कारण हे सफल कारिगिरी जी आहे त्याचं प्रशिक्षणच कुणाला नाही. आज भारतामध्ये कमीत कमीत 1 कोटी नर्स हव्यात. जर तुम्हाला सांगितलं की मला तुमच्या ह्या तालुक्यातून 100 नर्स द्या, तुम्ही 5 नर्स देऊ शकत नाही. त्याला कारण तुम्ही शिकवलेच नाहीत मुली. छान आहे, मात्र आता यापुढे आपली गावं, आपला समाज, आपला तालुका या सगळ्यांना एका रांगेमध्ये जर आणायचं असेल तर तुम्हाला घरपट एका मुलाला समाजसेवक पण करावं लागेल. त्याच्यावरती तो संस्कार करावा लागेल. जो संस्कार एक शेतकऱ्याचं मूल झडपोली नावाच्या आदिवासी भागातून घेऊन आज कोकणाच्या ह्या 5 जिल्ह्यांमध्ये फिरतंय, त्याच्या पाठीशी उभं राहावं लागेल. तालुक्यात 2030 पर्यंत या 5 जिल्ह्यांमध्ये आपल्याला किमान 25,000 अधिकारी बनवायचे आहेत. घरामध्ये, गावामध्ये 1 अधिकारी जरी झाला तरी तो गावाची दिशा बदलतो. समृद्धीच्या 4ही बाजूने धनदांडग्यांनी, परप्रांतीयांनी लाखो करोडो हेक्टर जमिनी घेतल्या, कारण त्यांना त्या पद्धतीचं मार्गदर्शन झालं होतं. आपल्या मात्र कोकणातल्या जमिनी बेसुसाटपणे विकल्या जात आहेत. 3 कॅरिडोर येऊन सुद्धा आज कोकणस्थांचा पर्यटन म्हणून व्यवसायामध्ये अजिबात लक्ष नाही. बाहेरच्या मंडळी जमिनी घेतात. जमिनी विकू नका सांगायला फार अक्कल आणि फार हिंमत लागत नाही की नका जमिनी विकू नका, परंतु त्या पुढे काय करा? तर त्या पुढच्या विविध योजना आहेत. तुमचे यादवराव कोकणस्थ आहेत, त्यांना विचारा, त्यांच्याकडे अख्ख्या कोकणचा आराखडा तोंडपाठ आहे. मात्र यासाठी तुम्हाला आता चर्चा कराव्या लागतील. मार्गदर्शनाची ही गंगा आहे, ही आटवून जमणार नाही, ती साठवावी लागेल. कुठेतरी बांध घालावा लागेल. काही दिशांनी धोधो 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 पाऊस येतो कोकणामध्ये. असं म्हणतात की जगातला 2 नंबरचा पाऊस म्हणजे मेघालय, चेरापुंजी नंतरचा पाऊस कोकणात पडतो. हा कोकणात येणारा धबधबा तुम्ही जर अडवला नाही, तो जर जिरवला नाही, तो जर मुरवला नाही, तर सगळं पाण्याचा थेंब दाभोळच्या समुद्रात निघून जातं आणि नंतरच्या 5 महिन्यात टिपलवणीचं पाणी पिण्याची वेळ कोकणात येते. जेव्हा कोकणातलं चित्र हे बाहेरच्या देशांमध्ये पाहतात, राज्यात ईशान्येकडे पाहतात, तेव्हा तिथले मित्र विचारतात की हमने तो सुना था कि पूरे विश्व का सबसे बड़ा बारिश कोकण में आता है, तुम्हारे डिस्ट्रिक्ट में आता है. फिर ये चित्र कहाँ के हैं कि लोग इतनी बड़ी बड़ी 80-80 फुट कुएं में उतर रहे हैं. इतक्या लांब लांब रानावनातून दुऱ्याचं पाणी नदीच्या कोपऱ्यात खड्डे खणून पाणी कोकण पितंय. हे काय आहे? मग कोकणात पडलेला इतका मोठा पाऊस जातो कुठे? तर हा पडलेला पाऊस कुठल्याही योजनांचं धरण नसल्यामुळं, कुठल्याही योजनांची बांधणी नसल्यामुळं आलेलं पाणी निघून जातं. तेच होतंय कोकणाचं साहित्यिक विश्वामध्ये, सांस्कृतिक विश्वामध्ये, जगण्याच्या पद्धतीमध्ये. ज्या कोकणाने इतके मोठे भारतरत्न दिले, इतके मोठे नररत्नांची खाण दिली, त्या कोकणाला स्वतःचा एकही विचार बांध घालून अडवता आला नाही, तो जिरवता आला नाही, पुढच्या पिढीला देता आला नाही. आजही उठायचं, सुसाट मिळेल ती ट्रेन पकडायची, मुंबईला जायचं, झोपडपट्टीमध्ये राहायचं, कुठेतरी कप बशा विसरावायच्या. काही लोक शिकले सवरलेले आहेत, ते आता स्किल कामगार म्हणून काम करतात आणि पोट भरायचं. मुंबईच्या जीवावरती कोकण आणखीन काही वर्ष, म्हणजे हाताच्या बोटावरती मोजता येतील इतकीच वर्ष जगू शकतो.
या पुढचा महाराष्ट्र हा कोकणाच्या जीवावरती जगला पाहिजे, कोकणात येऊन जगला पाहिजे. इतकी धनसंपदा, इतकी वनसंपदा, इतकी सांस्कृतिक संपदा या कोकणात आहे. मात्र कोकणाला अजून स्वतःच्या अस्तित्वाची जाणीव नाही. मारुतीला सांगावं लागलं होतं की कोण ही जानत है जग में कपी संकट मोचन नामती. यार तुझ्यात एवढी ताकद आहे की तू ह्या जगाचा सांभाळ करू शकतोस. त्या कोकणाला आता नव्याने एकदा सांगावं लागेल. ही सुरुवात होती बॅरिस्टर पैन पासूनची मधु दंडवतेंपर्यंतची. अगदी सुरेश प्रभूंचाही एक आंतरराष्ट्रीय विचार आहे. आज भारत सरकार त्याच्यावरती काम करते. ह्या नदी जोड प्रकल्पाची सुरुवात ही विदर्भातून किंवा ईशान्येतून शिमला मनाली पासून झाली, तिथून नव्हे. नदी जोडण्याची प्रक्रिया ही खुद्द त्यांच्या जिल्ह्यातूनच व्हायला हवी होती. या रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात सर्व अधिक गरज ही नद्या जोडण्याची आहे की परस्परांना नद्या जोडल्या गेल्या तर कुठल्याही तालुक्याला पिण्याचं पाणी नाही असं होणार नाही. वर्षभर पाण्याचा प्रवाह चालू राहील. जे धो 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 आलेलं पाणी समुद्रामध्ये जातं ते जर कोकणाच्या शेताशिवारामध्ये गेलं तर हे कोकण आज शेकडो पिढ्या इसवी सन पूर्व 2000 सालापासून धनसंपत्ती बाळगून होतं, जगाला कर्ज देत होतं. तीच प्रक्रिया हे कोकण कुठल्याही क्षणी करू शकतं. मात्र कोकणातल्या काही बुद्धिवंतांचे जे गट आहेत ते आज तटस्थ झालेले आहेत. त्यांची अनुभव अतिशय वाईट असतील, त्यांचे ठिकठिकाणी मान अपमान झाले असतील याची कबुली आहे. मात्र नव्याने जेव्हा समाज उभा करायचा आहे, एक शेतकऱ्याचं मूल एका आदिवासी भागातून येऊन रत्नागिरी जिल्ह्यामध्ये रोजीरोटी देत आहे, औषध पाणी देत आहे, एका वर्षात लाख लाख पेशंटना तपासतंय. अशा काळात तरी त्याचा जीव मोठा व्हावा, त्याचा हात मजबूत व्हावा म्हणून ही विचाराची दिशा आता बदलायला लागेल. आता मुंबईमध्ये बसून कोकणातलं कुठलंही काम चालणार नाही आणि रेल्वेचा दांडा पकडून प्रत्येक वेळा मुंबईत जाऊन पोटापाण्यासाठी वणवण करण्याची ही मानसिकता कोकणानं बदलली पाहिजे. आणि हा बदल केल्याशिवाय कुठल्याही प्रकारचं सकारात्मक पाऊल कोकणाच्या नशिबात यापुढे दिसणार नाही. आणि तुम्ही सुद्धा आपण आपला जन्म केवळ आणि केवळ राजकीय पक्षांना मतदान करण्यापुरता, त्यांच्या सभा फुलवण्यासाठी, त्यांच्या मोर्चांमध्ये सहभागी होण्यासाठी नाही. तुम्हाला नव्याने एकदा राजकारण विरहित कोण समाजसेवा करतय का आणि करत असेल तर त्याच्या पाठीशी उभे राहण्याची पहिली तुमची जबाबदारी आहे. तुमचे 4 हात त्याच्या पाठीशी उभे राहिले की बघता बघता हा जगन्नाथाचा रथ बघा किती वेगाने ओढला जातो. असं म्हणतात की ठाण्या पुण्या मुंबई सारख्या शहरामध्ये दर दिवसाला एक संकट माणसाच्या नशिबात येतं. तुम्हाला ते कळत नाही. जसा भूकंप कळत नाही. भूकंपाची तीव्रता जेव्हा 5 रिश्टर स्केलच्या पुढे जाते, भिंती हलतात, छत पडतात, तेव्हा कळतं भूकंप आलेला आहे. आणि हा भूकंप आता भारताच्या मातीत प्रत्येक ठिकाणी दिसतोय. तुमच्यापर्यंत तो मेसेज आला असेल, तुम्ही मोबाईलवाले आहात. ह्या पिढीतला प्रत्येक माणूस, प्रत्येक महिला, मग ती घरकाम करणारी असेल, गृहिणी असेल किंवा गोठ्यामध्ये रोज जनावरं धुणारा माणूस असेल, त्याच्या हातात मोबाईल आहे. आणि त्या मोबाईलवरती तुम्ही कॉक्रोच पार्टी नावाचा एक मेसेज वाचत असाल. हा कॉक्रोच केवळ गमतीचा नाही, भारताच्या पोटामध्ये काय आजार आहे हे सांगणारा विषय आहे. कालच अतुल कुलकर्णीची एक पोस्ट होती. त्याने सांगितलं की आपण हात लावतो आपल्या स्वतःच्याच अंगाला आणि किती ताप आहे बघतो. हाताला थोडासा ताप जाणवतो, असं वाटतं कणकण आहे, ताप आहे. मात्र जेव्हा थर्मामीटर आपण तोंडात घेतो आणि ताप मोजतो तेव्हा कळतो अरेच्छा आपल्याला तर 101 ताप आहे, 102 ताप आहे. हा थर्मामीटर म्हणजे ही कॉक्रोच पार्टी आहे. भारताच्या मनामध्ये किती राग आहे, तरुणांच्या मनामध्ये किती द्वेष आहे, ते किती अस्वस्थ आहेत. त्यांना ही समाज रचना मान्य नाही. जे नेपाळमध्ये घडलं, जे बांगलादेशमध्ये घडलं, जे श्रीलंकेमध्ये घडलं, चारी बाजूने क्रांतीचे डोहोच्या डोहो उतारी झाले, आग आग लागली. तीच परिस्थिती आज भारतामध्ये आहे आणि महाराष्ट्राची जबाबदारी बदलाची आहे. जेव्हा जेव्हा देश संकटात होता, जेव्हा जेव्हा देश पारतंत्र्याच्या जाळ्यात होता, जेव्हा जेव्हा देशावरती रूढी परंपरेचं संकट येतं, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा उभा राहत असतो महाराष्ट्र. आणि तुमच्या माहितीसाठी या परंपरांच्या बदलामधला महाराष्ट्र जर तुम्ही शोधलात तर त्याची प्रत्येक एक पाऊलवाट ही या रत्नागिरी जिल्ह्यातून गेलेली आहे, ती या रायगड जिल्ह्यातून गेलेली आहे, ती ठाणे पालघर जिल्ह्यातून गेलेली आहे. म्हणून कोकण किनारपट्टीची ही जबाबदारी वाढलेली आहे. निलेश सांबरेंच्या रूपानं एक आरोग्याचं, मुलांच्या प्रगतीचं, प्रशिक्षणाचं, परीक्षणाचं आणि आडल्या रात्री त्याच्या संकटासाठी धावून जाण्याचं एक व्रत आहे. या व्रतामध्ये आपण सहभागी व्हा. कोकण कधीच चांगल्या गोष्टीसाठी मागे राहिला नाही, त्याची ही पोच पावती आहे.
की आज वरती पावसाचे भाई ये टॉपिक सबके ऊपर से जाते हैं और तू इतने आराम से सॉल्व कर रहा है। बस इंटरेस्ट की बात है यार, कॉन्सेप्ट एक बार समझ आए तो सब्जेक्ट अपने आप आसान लगने लगता है। मुझे लगता है तुझे एलएन ऑनलाइन स्कॉलरशिप एग्जाम्स के लिए अप्लाई करना चाहिए। स्कॉलरशिप एग्जाम, उसे क्या होगा? भाई 90% तक स्कॉलरशिप मिल सकती है और इंडिया के बेस्ट टीचर से पढ़ने का मौका मिलेगा। फिर तो देर किस बात की, अभी रजिस्टर करता हूँ। Win up to 90% scholarship with ESSET online programs for JEE, NEET and foundation courses. Register now. आम्ही अनेक वर्ष पाहिलं. मी सांगितलं या ठाणे जिल्ह्यानं आनंद दिघींच्या निमित्तानं एक धर्मवीर दिला, तर ह्या पालघरनं निलेश सांबरेच्या निमित्तानं दिलेला कर्मवीर. या 2 आठवणी घेऊन आपण कोकणाची पुन्हा एकदा मूठ बांधू. आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि या सामाजिक यज्ञामध्ये आपल्या घरातलं एक तरी मूल सोडा. कुठलंही बाळ आजारपणात दगावता कामा नये. वृद्ध माणूस औषध मिळाला म्हणून नाही म्हणून दगावता कामा नये. एखादा चांगला खेळाडू असेल स्वतःच्या घरातला तर तो अनाच आणा, मात्र शेजाऱ्याचा किंवा वाडीतला अनोखी मुलगा जर चांगलं खेळत असेल तर त्याला सुद्धा जिजाऊच्या अकॅडमीमध्ये आणा. IAS बनवण्यासाठी आणा, IPS बनवण्यासाठी आणा, उद्योग शिकण्यासाठी आणा. प्रत्येक गोष्टीसाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून येणाऱ्या प्रत्येक अनोळखी माणसाच्या सेवेसाठी जिजाऊ कटिबद्ध आहे, उभी आहे आणि तिला केवळ आणि केवळ तुमच्या आशीर्वादाची आणि तुमच्या दुवांची गरज आहे. त्या दुवा मिळाव्यात एवढंच म्हणतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मनापासून धन्यवाद माधवती साहेबांना. साहेबांकरता जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी इथे आवर्जून उपस्थित झालेले आहेत. निवृत्त एअर मार्शल सन्माननीय हेमंतजी भागवत सर आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. त्याचबरोबर या रत्नागिरी जिल्ह्याचं भूषण म्हणून आम्ही ज्यांच्याकडे पाहतो ते सुप्रसिद्ध उद्योजक सन्माननीय रवींद्रजी सामंत साहेब म्हणजे आदरणीय अण्णासाहेब आपल्यामध्ये उपस्थित झालेत. या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या सगळ्यांचं स्वागत करूया मान्यवरांचं. आणि यानंतर मी सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी उभं राहावं. ज्या व्यक्तिमत्वाची आपण सगळेजण आतुरतेनं प्रतीक्षा करत आहोत. गेल्या 20 वर्षांपासून सर्वसामान्यांचा विचार करणारे या कोकणातील असामान्य अलौकिक व्यक्तिमत्व पालघर पासून सावंतवाडी पर्यंत सध्या घुमणारं फक्त एकच नाव. जिथं अन्याय समोर उभा राहतो तिथं तलवारीसारखा आवाज पडून जो उभा राहतो त्या सातत्यानं घोंगावणाऱ्या वादळाचं नाव कर्मवीर निलेशजी सांबरे साहेब. छातीमध्ये ज्वाला, डोळ्यांमध्ये स्वप्नांचा अंगार आणि जनतेसाठी लढण्याची सिंहगर्जना घेऊन आगमन होत आहे एका कर्मवीर कर्मयोगी एका योद्ध्याचं. हे आगमन एका व्यक्तीचं नाही, जनतेच्या विश्वासाचा चालणारी पावलं कोणत्या नेत्याची नाही, हजारो वर्षांच्या संघर्षांच्या विजयाची सांगून सांगणारी ही पावलं आहे. वादळांना दिशा बदलायला लावणारा, गरिबांच्या अश्रूंना ताकद देणारा, संकटांसमोर डोंगरासारखा उभा राहणारा तो बुलंद आवाज, असामान्य नेतृत्व, तमाम कोकणकरांच्या डोळ्यांमधल्या षटको वर्षांची प्रतीक्षा. जात, धर्म, पंथ, संप्रदायाच्या पलीकडे जाऊन लोक कल्याणाचं, जन कल्याणाचं कार्य उभा करणारा, शेतकऱ्याच्या पोटी जन्माला येऊन तळागाळातल्या शेवटच्या माणसापर्यंत विकासाची गंगा नेणारा, तमाम कोकणाचा सह्याद्रीचा बुलंद आवाज. दोन्ही हात उंचावून एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण स्वागत करूया. असं म्हणतात ना, व्यक्तीच्या आगमनानं आसमंतात चैतन्य निर्माण होतं, पाहून मध्ये स्फुरण चढतं, हृदयामध्ये धडधड होते आणि त्या धडधडीमधनं एका क्रांतीचा नवा अंगार आपल्या सगळ्यांना अनुभवायला मिळतो. माननीय निलेशजी सांबरे साहेबांचे ते शुभागमन होत आहे. गेल्या कित्येक वर्षांपासूनची ही सगळी प्रतिज्ञा, गेल्या कित्येक वर्षांपासूनचा हा संघर्ष. श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालयाच्या या प्रथम वर्धापन दिन सोहळ्याला आपण सगळेजण आतुरतेनं इथे उपस्थित राहिलेले आहात. मी एकदा आपल्या सगळ्यांचं जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये स्वागत करतो. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. सगळेच मान्यवर आवर्जून या कार्यक्रमाला इथे उपस्थित आहेत.
मी सन्माननीय निलेशजी सांबरे साहेब, त्याचबरोबर सन्माननीय भगवानजी सांबरे साहेब म्हणजेच बाबा, सौभाग्यवती भावनादेवी भगवान सांबरे म्हणजेच आदरणीय आई साहेब, मी आदरणीय रवींद्रजी सामंत साहेब म्हणजेच आदरणीय अण्णा साहेब, त्याचबरोबर इंद्रजितजी देशमुख साहेब, सन्माननीय हेमंतजी भागवत साहेब, या मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन करून आणि त्याचबरोबर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला इथे पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन आपण सगळ्यांनी पार पाडावं. अशा संपूर्ण कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय निलेशजी सांबरे साहेब, त्याचबरोबर आई आणि बाबा, त्याचबरोबर इंद्रजीतजी देशमुख सर, सन्माननीय हेमंतजी भागवत साहेब, या सगळ्या मान्यवरांना, आदरणीय रवींद्रजी सामंत साहेब म्हणजे सन्माननीय अण्णासाहेब, या सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की आपल्या सगळ्यांच्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन आणि त्याचबरोबर हिंदवी स्वराज्याचे विधाते निर्माते राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला आपण पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन आपण पार पाडावं. श्रेयस बाबा. उपस्थित तमाम मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण खरं तर या कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन पार पाडतोय. मी सन्माननीय अप्पांना म्हणजेच निलेशजी सांबरे साहेबांना विनंती करतो की आपणही दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून या कार्यक्रमाचं औपचारिक उद्घाटन पार पाडावं. त्याचबरोबर इंद्रजितजी देशमुख साहेब, सगळीच मान्यवर मंडळी ज्यांच्या ज्यांच्या नावाचा उल्लेख इथे केलेला आहे, निश्चितपणानं मी विनंती करतो मान्यवरांना की आपल्या शुभ हस्ते दीप प्रज्वलन आणि त्याचबरोबर छत्रपती शिवरायांना आपण पुष्पहार अर्पण करावा. दीप ज्योती परब्रह्म दीप ज्योतिर्जनार्दन, ही पवित्र ज्योत म्हणजे ज्ञानाचं प्रतीक, संस्कारांचं प्रतीक आणि समाजसेवेच्या अखंड प्रेरणेचं प्रतीक. शुभता जळून इतरांना प्रकाश देणाऱ्या या दीपाप्रमाणेच आपलं जीवनही समाजासाठी, माणुसकीसाठी आणि सांगुलपणासाठी समर्पित हो. संत माऊली म्हणतात ना, दुरितांचे तिमीर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहू, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात. अशा या मंगल प्रसंगी ज्ञान, संस्कार आणि मानवतेच्या पवित्र प्रकाशानं संपूर्ण समाज उजळून निघावा. मनामनातील अज्ञान, दुःख आणि निराशेचा अंधार दूर व्हावा. प्रत्येकाच्या आयुष्यात आशेची, सेवाभावेची आणि माणुसकीची ज्योत अखंड तेवत राहावी, याच पवित्र भावनेनं खरं तर आपण दीप प्रज्वलन करत आहोत. या संपूर्ण सोहळ्याच्या निमित्तानं 350 ते 450 वर्षांपूर्वी या महाराष्ट्राच्या मातीला शौर्य, धैर्य, धाडस, साहस, इतिहासाची पराक्रमता, दैदिप्यमानता, प्रखरता, ज्वलंतता आणि आक्रमकता ज्यांनी निर्माण करून दिली, ते जिजाऊंचा लेख आणि भवानीचा वाघ, सह्याद्रीचा अभिमान आणि अखंड हिंदुस्थानाचा स्वाभिमान राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांना आपण इथे पुष्पहार अर्पण करत आहोत. आलेली सर्वच मान्यवर मंडळी, या सर्व मान्यवर मंडळींचं जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था संचलित श्री भगवान महादेव सांबरे औषधांसहित मोफत रुग्णालयाच्या या प्रथम वर्धापन दिन सोहळ्यामध्ये मी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी, जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती भावनादेवी सांबरे म्हणजे आम्हा सगळ्यांच्या आई साहेब, त्याचबरोबर सन्माननीय भगवानजी महादेव सांबरे म्हणजे सर्वांसाठी पितृतुल्य व्यक्तिमत्व, त्याचबरोबर संस्थेचे संस्थापक लोकनेते कर्मवीर निलेशजी सांबरे साहेब, भारत सरकारचे माजी केंद्रीय मंत्री सुरेशजी प्रभू साहेब, त्याचबरोबर सौभाग्यवती उमाताई प्रभू, या रत्नागिरी जिल्ह्याचं भूषण आदरणीय रवींद्रजी सामंत साहेब म्हणजे सन्माननीय अण्णासाहेब, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक निवृत्त सरहद अधिकारी, त्याचबरोबर सन्माननीय इंद्रजीतजी देशमुख साहेब, त्याचबरोबर या कोकणाची शान म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो एअर मार्शल सन्माननीय हेमंतजी भागवत साहेब, सौभाग्यवती भागवत मॅडम, त्याचबरोबर सुप्रसिद्ध उद्योजक आदरणीय अभयजी देशपांडे साहेब, याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून सौभाग्यवती वैजयंती देशपांडे, त्याचबरोबर निवृत्त अधीक्षक अभियंता आदरणीय नानासाहेब पवार, त्याचबरोबर सौभाग्यवती पवारताई, अटल प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष ऍडव्होकेट नकुलजी पारसेकर साहेब, डॉक्टर सुशील कुमार बोळिया, राहुलजी गडपाले, सागरजी चव्हाण, संजयजी ढवळेकर, विनोदजी राऊत, संतोषजी राणे, दत्तारामजी टोपणे, प्रतापजी भोसले, देवेंद्रजी पिसाळ, मोहनजी होडावडेकर, रुपेशजी पाटील, देवेंद्रजी धोलम, वीरदादा सांबरे, विवेक ठाकरे, त्याचबरोबर डॉक्टर रश्मी खेडेकर, डॉक्टर कल्पेश आपटे, गोविंद कुरतडकर, जिल्हा परिषद अध्यक्ष सिंधुदुर्ग प्रमोदजी कामंत, माजी सैनिक बाळकृष्ण लिंगवत, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहनजी बने, अधिक मान्यवर मंडळी प्रवीणदादा पाटील, प्रीतमताई पाटील, हिरामणजी पाटील साहेब, मंगीताई पाटील, अपूर्वदादा पाटील, ज्योतिताई पाटील, प्रज्वलजी पाटील, कृष्णकांतजी पवार, मंदारजी पानवे, यशवानी कुमार सर, त्याचबरोबर रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख आदरणीय दिनेशदादा निमसे साहेब आणि प्रकाशजी पाटील,
अनुताई पाटील, त्याचबरोबर सुषमाताई पाटील, ही सगळी मान्यवर मंडळी इथे आवर्जून उपस्थित झालेली आहेत. आम्हा सगळ्यांच्याच विनंतीला आणि निमंत्रणाला मान देऊन या कार्यक्रमाच्या निमित्तानं आम्हा सगळ्यांमध्ये आवर्जून उपस्थित असणारं व्यक्तिमत्व म्हणजेच आज विविध क्षेत्रातील सर्वच मान्यवर मंडळी इथे आवर्जून उपस्थित आहेत, ज्यामध्ये पत्रकारिता क्षेत्रातील असतील, कला उद्योग क्षेत्रातील सर्व मंडळी असतील, संतोषजी भिंगारडे सर, सकाळचे ज्येष्ठ पत्रकार, सुशीलजी आंबेडकर, सन्माननीय ज्येष्ठ पत्रकार, त्याचबरोबर रामनाथजी दवणे साहेब, ही सगळी मान्यवर मंडळी आहेत. मी जे उभे असणारी मंडळी आहेत त्या सगळ्यांना विनंती करतो की हा कार्यक्रम सगळा आपल्यासाठीच आहे. मी मगाशीच म्हटलं की आपल्याला बसण्याकरता जी आसनांची व्यवस्था आहे, जर समजा आता बैठक व्यवस्था कमी असेल तर मधल्या जागांमध्ये देखील आपण बसू शकता. आपला कार्यक्रम आहे, आपण सगळेजण आयोजकांच्या भूमिकेमध्ये आहोत. सगळ्यांना विनंती करतो या त्या आणखी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सगळ्या माता माऊल्यांकरता. एकदा जोरदार टाळ्या. बघा तिकडनं बसलात, मी असं म्हणेल की इकडनं जर तुम्ही सुरुवात केली तर ते फार उत्तम होईल. कोणीतरी सुरुवात करणं फार गरजेचं आहे. म्हणजे एक प्रसंग आम्हाला आठवतो की या कोकणामध्ये स्पर्धा परीक्षांचा आपण ज्यावेळेला देशमुख साहेब, आपण ज्यावेळेला स्पर्धा परीक्षांचा घाट घालायला सुरुवात केली त्यावेळेला हेच प्रश्न येत होते की अशा मार्गदर्शनामधनं मुलं स्पर्धा परीक्षांच्या बाबतीमध्ये एक सकारात्मक विचारांच्या लहरी त्यांच्यामध्ये उमटतील का. आणि बघता बघता एका वर्षात या वेळेला पोलीस भरतीमध्ये आपली 34 मुलं ही जी गोरगरीब आणि सर्वसामान्य घरामधली आहेत ती आज महाराष्ट्र पोलीस दलाची खाकी वर्दी सन्मानानं अंगावर चढवतात. सुरुवात करणं फार गरजेचं आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही सगळ्यांनी ती सुरुवात केली तर हा सगळा कार्यक्रम इथे आवर्जून उपस्थित आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं आणि साथीनं आपण तो इथे पार पाडत आहोत. सगळेजण बसलेत. आप्पा, हा सभागृह दरवेळेला निलेश सांबरे नावाच्या वलयाभोवती तुडुंब भरल्याचं चित्र आपण पाहतोच, पण याही वेळेला पुन्हा आपण रेकॉर्ड ब्रेक केला. आपण 3 ठिकाणी यावेळेला माणसांच्या बसण्याची व्यवस्था केलेली आहे. तुमच्या उजव्या बाजूचा सभागृह देखील पूर्ण तुडुंब भरलेला आहे. बाहेर आपण जे काही 1500 लोकांच्या बसण्याकरता जी व्यवस्था आपण केलेली आहे तिथे देखील तुडुंब, एकही जागा शिल्लक नाहीये. त्यामुळं हा जो काही जनसमुदाय या सगळ्या कार्यक्रमासाठी उफाळून आलेला आहे, एकदा या सगळ्यांकरता जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. आजचा हा वर्धापन दिन सोहळा केवळ वर्षपूर्तीचा नाही, हा रुग्णालयाच्या 1 वर्ष पूर्ण होण्याचा नाही. आजचा सोहळा एका कर्मयोग्यानं रत्नागिरीकरांना दिलेल्या शब्दाच्या पूर्ततेचा आहे. आजचा सोहळा बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले म्हणत संत उक्तीला या मातीमध्ये प्रत्यक्षात अवतरित करण्याचा. आनंदाच्या गोष्टी बोलताना डोळ्यांमध्ये पाणी तरळच नाही पाहिजे, पण हृदयात चालू असलेली घालमल, बाजूला असलेला संघर्ष, भोगलेल्या सगळ्या यातना ज्या वेळेला एका माणसाच्या कार्यानं आनंदाच्या आणि सुखाचा गारवा देतात ना, तेव्हा डोळ्यात वाहिलेलं पाणी फक्त रडणं आणि अश्रू गाळणं सांगत नाही, तर इतक्या वर्षांच्या, हजारो वर्षांच्या संघर्षाची कहाणी सांगते. आणि ती कहाणी लिहिण्याचं काम निलेश भगवान सांबरे या माणसानं केले, याची जाणीव आमच्या अंतःकरणामध्ये उभी राहते. काय असेल प्रवास, आलवेल दिसलं, चांगलं दिसलं, सहज झालं की कौतुक होतं, पण त्यामागची संघर्ष गाथा आणि त्यामागची प्रेरणा नेमकी काय. आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा चरणी नतमस्तक होऊन एक सुंदर असा व्हिडिओ जो या कार्यक्रमाचं खऱ्या अर्थानं फलद्रूप स्वरूप आपल्या समोर काही गोष्टी मांडणार आहे. मी विशालजी आणि त्यांच्या सगळ्या टीमला एक व्हिडिओ आपल्या समोर प्ले होईल. एव्ही प्लीज आणि ब्लॅकआउट असेल. निसर्गानं भरभरून दिलेला हा जिल्हा, पण अनेक वर्ष आरोग्याच्या रत्नागिरी. निसर्गानं भरभरून दिलेला हा जिल्हा, पण अनेक वर्ष आरोग्याच्या वेदनांनी अक्षरशः निसर्गाने भरभरून दिलेला हा जिल्हा. एका आजारी आईच्या डोळ्यात अनेक वर्ष आरोग्याच्या वेदनांनी वडिलांच्या हातात अक्षरशः उपचारासाठी नसलेले पैसे, एका आजारी आईच्या डोळ्यातलं असं रुग्ण घेऊन मुंबई पुणे कोल्हापूरच्या दिशेनं धावणारी वाहनं आणि प्रत्येकाच्या मनात एकच प्रश्न, गरीब माणसानं जगायचं तरी कसं. दिनांक 2 मार्च 2024 रत्नागिरी शहरातील प्रमोद महाजन संकुलाचं भव्य मैदान, हजारोंच्या संख्येनं उसळलेला जनसमुदाय, सेवा सुविधांसाठी वर्षानुवर्ष संघर्ष करत असलेला प्रत्येक रत्नागिरीकर एका माणसाला एकाग्र चित्तानं ऐकत होता. आणि त्याच वेळी
त्या माणसानं हजारो रत्नागिरीकरांना एक शब्द दिला. तो शब्द होता लोकनेते कर्मवीर निलेश भगवान सांबरे यांचा. राजापूर पासून मंडणगड पर्यंत रत्नागिरी जिल्ह्यातल्या प्रत्येक माणसाला मोफत आणि सर्वोत्तम आरोग्याच्या सुविधा देणार. दादानो तायानो तुम्हाला 100% सांगतो का लवकरात लवकर आपल्या रत्नागिरीमध्ये एक असं रुग्णालय उभं करेल आणि 9च्या 9 तालुक्यामध्ये रुग्णवाहिका देईन का एकही दादा एकही ताई एकही छोटा बच्चू आरोग्याच्या असुविधेपासून मृत्युमुखी पावणार नाही. जिजाऊच्या माध्यमातून एक भव्य रुग्णालय उभं करणार. अनेकांनी तेव्हा टाळ्या वाजवल्या. अनेकांच्या डोळ्यात आशा होती, काहींच्या मनात प्रश्न होते तर काहींच्या मनामध्ये शंका होती. हे शक्य आहे का? हे असं होऊ शकतं का? मोफत आणि तेही सर्वोत्तम अशा सुविधा देणारं आरोग्याचं दालन खरंच उभं राहिलं जाईल का? पण म्हणतात ना, इतिहास हा बोलणाऱ्यांनी नाही तर शब्दाला जीव देणाऱ्यांनी घडवलेला असतो. 2 वर्ष पूर्ण होण्याची वाट न पाहता फक्त 1 वर्षाच्या आत रत्नागिरी शहराच्या भूमीवर उभं राहिलं श्री भगवान महादेव सांबरे औषधांसहित मोफत रुग्णालय. एक असं रुग्णालय जिथे उपचारांसोबत माणुसकी जोपासली जाते, जिथे पैशांपेक्षा जीव महत्वाचा मानला जातो. आज रत्नागिरीतला सर्वसामान्य माणूस ज्याच्या खिशात 1 रुपयाही नाही, तोही अभिमानानं म्हणतोय, आता आम्ही एकटे नाहीत, आमच्या पाठीशी जिजाऊ उभे आहे. पण फक्त रुग्णालय उभं करून थांबणं ही जिजाऊची विचारधारा नव्हती. कारण प्रश्न फक्त उपचारांचा नव्हता. प्रश्न होता रुग्ण वेळेत रुग्णालयापर्यंत पोहोचणार कसा. आणि म्हणूनच जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून रत्नागिरी जिल्ह्याकरता तब्बल 9 मोफत रुग्णवाहिका सुरू करण्यात आल्या. ज्या रुग्णवाहिका आज असंख्य घरांसाठी फक्त वाहन राहिलेल्या नाहीत, त्या बनल्या आहेत आशेची धाव, आपत्कालीन प्रसंगातला आधार आणि संकट समयी मदतीचा हात. आज रत्नागिरी जिल्ह्यातल्या कोणत्याही गावातला माणूस रात्री अपरात्री संकटात सापडला तरी त्याच्या मनात एक विश्वास असतो, जिजाऊची रुग्णवाहिका येईल आणि आपला माणूस वाचेल. कित्येक गरीब कुटुंबांसाठी ही रुग्णवाहिका म्हणजे संकटाच्या काळात घरासमोर येऊन उभा राहिलेला देवच जणू. गेल्या वर्षभरात जनरल ओपीडी 48,734, डिस्चार्ज 3,293, ऑपरेशन्स 1,226, नेत्र शस्त्रक्रिया 592, एक्सरे 12,779, सोनोग्राफी 4,096, ऑप्थोलॉपीडी 4,891. हे फक्त आकडे नाहीत, तर ही आहेत हजारो कुटुंबांच्या प्रार्थना, आईच्या डोळ्यात परत आलेलं समाधान आणि वाचलेले असंख्य जीव, पुन्हा उभं राहिलेलं आयुष्य. आज याच रुग्णालयाच्या माध्यमातून दर महिन्याला या जिल्ह्यात विविध ठिकाणी 22 पेक्षा जास्त आरोग्य शिबिराचं आपण आयोजन करून लोकांना त्यांच्या दारामध्ये आरोग्याच्या सुविधा पुरवण्याचं काम करतोय. रत्नागिरीकरांसाठी हे रुग्णालय आता केवळ उपचारांचं ठिकाण राहिलेलं नाही, हे बनलंय आरोग्याचं पवित्र मंदिर, जिथं देव पण अनुभवायला मिळतं. काही लोक राजकारण करतात, काही लोक भाषणं करतात, पण काही माणसं लोकांच्या जीवनाचा विचार करून आपल्या कृतीतून लोकांच्या आयुष्याला कलाटणी देण्यासाठी शाश्वत काम उभं करतात. लोकनेते कर्मवीर निलेशजी सांबरे यांनी रत्नागिरीला दिलेली ही भेट पिढ्यानपिढ्या लक्षात राहील. 1 वर्ष पूर्ण झालं, पण आजचा दिवस हा फक्त वर्धापन दिन नाही. हा दिवस आहे एका दिलेल्या शब्दाच्या विजयाचा, एका स्वप्नाच्या सत्यात उतरण्याचा, एका माणसानं हजारो लोकांच्या आयुष्याला दिलेल्या नव्या श्वासाचा. जिथे माणुसकी जिवंत असते तिथेच तर खरा देव असतो. आणि रत्नागिरीकरांसाठी तो देव आज श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालयाच्या रूपानं उभा आहे. म्हणूनच तर म्हणावंसं वाटतं ना की या देवाची भेट घडवून आणणारा खरा देवदूत निलेशजी सांबरे साहेब आज प्रत्येकाच्या हृदयात मानाच्या स्थानावर विराजमान आहे. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. हे रुग्णालयाचं कार्य, जिजाऊची विचारधारा तमाम रत्नागिरीकरांसाठी कायमस्वरूपी समर्पित. धन्यवाद. 18 वर्षांचा ऋषांक बोले, पण गेली 4 वर्ष प्रत्येक पाऊल वेदनांनी
देवपण अनुभवायला मिळतं. काही लोक राजकारण करतात, काही लोक भाषणे करतात, पण काही माणसं लोकांच्या जीवनाचा विचार करून आपल्या कृतीतून लोकांच्या आयुष्याला कलाटणी देण्यासाठी शाश्वत काम उभं करतात. लोकनेते कर्मवीर निलेशजी सांबरे यांनी रत्नागिरीला दिलेली ही भेट पिढ्यानपिढ्या लक्षात राहील. 1 वर्ष पूर्ण झालं, पण आजचा दिवस हा फक्त वर्धापन दिन नाही. हा दिवस आहे एका दिलेल्या शब्दाच्या विजयाचा, एका स्वप्नाच्या सत्यात उतरण्याचा, एका माणसानं हजारो लोकांच्या आयुष्याला दिलेल्या नव्या श्वासाचा. जिथे माणुसकी जिवंत असते तिथेच तर खरा देव असतो. आणि रत्नागिरीकरांसाठी तो देव आज श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालयाच्या रूपाने उभा आहे. म्हणूनच तर म्हणावंसं वाटतं ना की या देवाची भेट घडवून आणणारा खरा देवदूत निलेशजी सांबरे साहेब आज प्रत्येकाच्या हृदयात मानाच्या स्थानावर विराजमान आहे. बोले तैसा साले त्याची वंदावी पावलं. हे रुग्णालयाचं कार्य, जिजाऊची विचारधारा तमाम रत्नागिरीकरांसाठी कायमस्वरूपी समर्पित. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर करत हे कार्य आपल्या सगळ्यांच्या प्रेरणेनं आणि सहकार्यानं आपण पुढे नेत आहोत. या संपूर्ण सोहळ्याचं प्रास्ताविक निषेध करण्याकरता जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, त्याचबरोबर रत्नागिरी जिल्हा परिषदेचे नवनिर्वाचित सदस्य ऍडव्होकेट महेंद्रजी मांडवकर साहेब यांना विनंती करतो की या संपूर्ण सोहळ्याचा प्रास्ताविक आपण निषेध करावा. सर्वांना नमस्कार. सर्वांना नमस्कार. या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वच आदरणीय मान्यवर, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आणि आपण सगळे जे रत्नागिरीकर या जिजाऊवरती प्रेम करणारे आणि स्वेच्छेने आलेले आमच्या समोर सगळे रत्नागिरीकर, आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की आपला हा जो कार्यक्रम होता तो आपण आपल्या हॉस्पिटलच्या समोर असलेल्या मंगळवार बाजारच्या इथे करणार होतो. पण मात्र माननीय नरेंद्रजी मोदी साहेब, पंतप्रधान साहेब यांनी आपल्याला इंधन बचत करण्यासंदर्भात आपल्याला काही दिवसापूर्वीच आपल्या सगळ्याच भारतीय लोकांना सल्ला दिला आणि त्यामुळे आपण एवढा मोठा कार्यक्रम करून इंधन वाया घालवणं हे चुकीचं वाटलं. त्यामुळे माननीय निलेशजी सांबरे साहेबांनी आपल्याला हा छोट्या सभागृहामध्ये खरं तर कार्यक्रम करण्याची सूचना दिली. खरं तर त्यामुळे आपल्या सगळ्यांची जी काही गैरसोय होत आहे त्यासाठी सर्वप्रथम मी आपल्या सगळ्यांची माफी मागतो. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की 1 जून 2026 जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था संचलित भगवान महादेव सांबरे मोफत औषधांसहित मोफत रुग्णालयाचा आज पहिला वर्धापन दिन आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2 मार्च 2024 रोजी रत्नागिरी शहरातील प्रमोद महाजन क्रीडा संकुलावर एक मोठा जनसागर उसळला होता आणि त्या जनसमुदायासमोर उभे राहून जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे संस्थापक, लोकनेते, कर्मवीर माननीय निलेशजी सांबरे साहेब यांनी आपल्या सगळ्या लोकांना एक शब्द दिला होता की पुढील काही दिवसातच मी रत्नागिरीसाठी सुसज्ज असे रुग्णालय बांधून देईन आणि रत्नागिरी जिल्ह्यातील प्रत्येक माणसाच्या आरोग्याची जबाबदारी आता मी घेईन. आणि साहेबांनी त्यावेळेला सांगितलं होतं की पुढील 2 वर्षामध्ये हे रुग्णालय मी बांधून देईन. पण आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपल्याला ही 2 वर्ष वाट बघायची वेळ आली नाही. जवळपास पुढच्या 1.25 वर्षामध्ये म्हणजे 1 जून 2025 रोजी आपण या रुग्णालयाचा शुभारंभ केला आणि रुग्णालयाचा शुभारंभ करत असताना या रुग्णालयाच्या शुभारंभाला जेव्हा आपण असंच म्हणतो की बोले जैसा चाले त्याची वंदावी. Did you know that information you share during the census is accessible to various agencies? Your data is not safe. Wait, this is a misconception. Let's understand the truth. The data shared by you during the census is strictly confidential and safely stored in an encrypted format on secure servers. It will never be shared with any government or private agency. Please stay away from such false information and do participate in the upcoming census. Our census, our development. आदर्श घ्यायला पाहिजे की जे आमदार निवडून आल्यानंतर प्रत्येक घराघरात नव्हे तर प्रत्येक गावागावावर जाऊन त्यांनी लोकांच्या समस्या समजून घेतला. असे आदरणीय किरण भैया सामंत साहेब देखील या कार्यक्रमाला हजर होते. त्याचप्रमाणे रवींद्रजी चव्हाण साहेब, योगेशजी कदम साहेब
आणि महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला होता. आपल्यापैकी अनेक जण त्या कार्यक्रमाचे नक्कीच उपस्थित होतात, साक्षीदार आहात. एखादी मोठी गोष्ट उभी राहत असताना त्यामध्ये अनेक अडचणी असतात, आपल्यालाही आल्या. अनेक लोकांनी काही प्रश्न विचारले, अनेक लोकांनी अफवा पसरवल्या की हे मोफत रुग्णालय किती दिवस चालणार. अनेकांनी तर पुढे 8 दिवसामध्ये सोशल मीडियाचा वापर करून रुग्णालयाबद्दल अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला. अनेकांनी असेही प्रश्न विचारले, अनेकांनी तर मेसेज केले की हे चालणार कसं, हे इथे पैसे घेतील, 8 दिवसांनी थोड्या दिवसांनी पैसे सुरू करतील आणि हळूहळू इथं पैसे लावतील. आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आता 1 वर्ष झालं आपल्या समोर किमान 2 ते 2.5 हजार लोकांपेक्षा जास्त लोक बसलेली आहेत. एकाने सांगावं की 1 रुपया आपल्याकडून घेतला गेला, कोणी आहे का असं सांगणारा? तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे, साहेबांनी जो शब्द दिला तो गेल्या वर्षभरामध्ये पूर्ण केलेला आहे. अनेकांनी सोशल मीडियावर अनेक प्रश्न केले. त्याच्यानंतर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की हा जेव्हा हॉस्पिटलचं ओपनिंग झालं त्यावेळेला आपल्या रत्नागिरीमधील आरोग्याची सुविधा काय होती आणि ह्या गेल्या वर्षभरामध्ये आपण आपल्या हॉस्पिटलमध्ये जवळपास 48,754 लोकांना आपण ओपीडी म्हणजे आपल्या ओपीडी मध्ये एवढ्या लोकांचा औषधांसहित मोफत त्यांच्यावरती उपचार केले. 3,293 रुग्ण आपल्या हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होऊन बरे होऊन घरी गेलेले आहेत. त्याच्यानंतर 592 नेत्र शस्त्रक्रिया म्हणजे डोळ्यांच्या 592 शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत आपल्याकडे झालेल्या आहेत. 12,000 पेक्षा जास्त एक्सरे, 4,000 पेक्षा जास्त सोनोग्राफी आणि 4,000 पेक्षा जास्त डोळ्यांच्या ओपीडी असं आपल्या रुग्णालयाचं काम आहे आणि हे सगळं पूर्णपणे मोफत झालेलं आहे. आपल्याला त्याच नंतर सोशल मीडियावर अनेक लोकांनी असे आवाज उठवले की अरे हे शासकीय योजनांचा फायदा घेऊन हे हॉस्पिटल चालवत असतील. अनेक अफवा पसरवण्याचा प्रयत्न केला. मला त्या लोकांना सांगायचं की का कोणी आजपर्यंत केलं नाही किंवा यापुढे देखील कोणाला करायला काही अडचण नव्हती. मी एवढ्यासाठीच हे सांगतोय. खरं तर आज आनंदाचा क्षण आहे, पण ज्या वेळेला आपण अफवा पसरवतो त्यावेळेला तमाम रत्नागिरीकरांना माझी विनंती आहे की आपण सगळ्यांनी हे हॉस्पिटल पाहिलेलं आहे. अनेक लोकांनी अशा प्रकारचे काही सोशल मीडियावरचे समाजकंटकांनी मेसेज केला की अनेक लोक मला असतील, आमचे केदार चव्हाण सर असतील, यांना मेसेज करतात अरे हे काय आहे. पण ज्या वेळेला एवढ्या हजारोने शस्त्रक्रिया होतात त्यावेळेला मात्र हे काही रत्नागिरीकर लोक त्याकडे लक्ष देत नाही. तर मला असं म्हणायचं की ज्या वेळेला तुम्हाला शंका वाटते त्याचपेक्षा ज्या वेळेला चांगलं काम केलं तर चांगल्याला चांगलं म्हणण्याची तयारी देखील रत्नागिरीकरांनी दाखवली पाहिजे, असं माझं आपल्या सगळ्यांना प्रामाणिक मत आहे आणि सूचना देखील आहे आणि विनंती देखील आहे. आपल्या आरोग्य क्षेत्रात काम करत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की जिजाऊ संस्था केवळ आरोग्य क्षेत्रामध्येच काम करत नाही, तर रत्नागिरीचा माणूस हा मुंबईचा चाकरमनी म्हणून गेल्या अनेक वर्ष ओळखला जातो. आपल्या रत्नागिरीमध्ये आपण पाहिलं असेल की कोकण बोर्डाचा रिझल्ट हा नेहमीच चांगला असतो, 100% असतो. त्यामध्ये 90%, 95%, अगदी 100% मिळवणारी अनेक नव्हे तर हजारो मुलं आता आपल्याला पाहायला मिळतात. पण 10वी-12वीला एवढे टक्के मिळवणारी मुलं ही पुढे जातात कुठे? आज आपण बघितलात अनेक माननीय बाहेरून रत्नागिरीच्या बाहेरून देखील आलेले आहेत, पण तरी देखील सगळ्यांची माफी मागून सांगतो की आज आम्ही बघितलं तर आमच्या गावचा तलाठी असेल, आमच्या गावचा ग्रामसेवक असेल, रत्नागिरीमधील मोठे अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, हे सगळे कुठेतरी पश्चिम महाराष्ट्र किंवा रत्नागिरीच्या बाहेरून किंवा कोकणाच्या बाहेरून येणारे आपल्याला दिसतात. ही परिस्थिती का आहे? तर त्याचं कारण सांबरे साहेबांनी शोधलं की इथे अवेअरनेस नाहीये. कारण तर अनेक लोकांनी शोधलं असेल, हजारो लोकांनी शोधलं असेल, त्यावरती निबंध लिहिले असतील, पत्रकारांनी असेल किंवा अनेक लोकांनी आवाज उठवला असेल, पण त्यावर प्रॅक्टिकली काम करायचं, त्याच्या मागे जाऊन प्रत्यक्षपणे काम करायचं काम माझ्या माहितीत माननीय निलेशजी सांबरे साहेबांनी केलं. आणि त्यांनी हा विचार केला की ह्या लोकांमध्ये जो अवेअरनेस नाहीये, जर त्यांना पैसे देऊन जर आपण शिकवायला गेलो तर लोक येतील असं वाटत नाही. म्हणून हे पूर्णपणे मोफत अशा 48 अभ्यासिका, स्पर्धा परीक्षा अकॅडमी, पोलीस अकॅडमी असं विविध स्तरावरती काम करून रत्नागिरीमध्ये देखील गेल्या 2 वर्षापासून हे काम सुरू केलं. जिजाऊच्या माध्यमातून 5,000 पेक्षा जास्त तरुणी या सरकारी नोकरीमध्ये स्वतःच्या खिशातला एकही रुपया न करता माननीय निलेशजी सांबरे साहेबांच्या आशीर्वादाने सरकारी नोकरीमध्ये रुजू झालेले आहेत. आणि गेल्या 2 वर्षापासून आपल्या रत्नागिरीमध्ये देखील हे वाढत गेलेला आहे. गेल्या वर्षभरामध्ये आपल्या रत्नागिरीमधून जवळपास 50 पेक्षा जास्त मुलं स्पर्धा परीक्षांची तयारी करून, स्पर्धा परीक्षा पोलीस अकॅडमीमध्ये आपला अभ्यास करून या पोलीस दलामध्ये भरती झालेले आहेत. आणि आज आपण त्या सगळ्या लोकांचे देखील इथे सत्कार आपण करणार आहोत. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की हा सगळा जो काही बदल आहे हा स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून क्रांतिकारी बदल माननीय निलेशजी सांबरे साहेब यांनी केलेला आहे. आणि आपल्या सगळ्यांसाठी
जिजाऊच्या या सगळ्या उपक्रमांमुळे रत्नागिरीवरती मान्य निलेजी सांबरे साहेबांचं नक्कीच खूप प्रेम राहिलेलं आहे आणि आपण या कोकण भविष्यामध्ये कोकणात क्रांतिकारी बदल आपण घडवणार आहोत आणि घडत आहोत आणि या प्रत्येक कोकणातील प्रत्येक गावामधील मान्य प्रभू साहेबांचं इथे आगमन झालेलं आहे. मी जिजाऊ संस्थेच्या वतीने साहेबांचं निश्चितच स्वागत करतो. कोकण म्हटलं की कोकण मधल्या सामान्य नेतृत्वाच्या यादीमधला आणखी एक सामर्थ्यशाली नाव. कोकणाच्या मातीतून निघालेला हा हुंकार आंतरराष्ट्रीय पातळीवर आजही ऐकला जातो आणि तितक्याच मान सन्मानानं या व्यक्तिमत्वाच्या प्रत्येक शब्दाला अगदी मूल्य आणि महत्व दिलं जातं. एकदा दोन्ही हात उंचावून जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये माजी केंद्रीय मंत्री या कोकणाचा स्वाभिमान सन्माननीय सुरेशजी प्रभू साहेब यांचं इथे आपण स्वागत करूया. थँक्यू सो मच. धन्यवाद अमर. मध्यंतरीच्या काळात मान्य सांबरे साहेबांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला त्यावेळेला देखील अनेक कार्यकर्ते अनेक लोकांनी या विषयावर आता काय करणार किंवा अनेक लोकांनी प्रश्न उपस्थित केले. पण शिवसेना असेल किंवा शिवसेनेमध्ये देखील सांबरे साहेबांचं काम तेवढंच तत्परतेने चालू आहे आणि सामाजिक काम जिजाऊच्या संस्थेच्या माध्यमातून देखील तेवढेच तत्परतेने चालू आहे. मात्र या सामाजिक काम आणि शिवसेना पक्ष यामध्ये एक छोटीशी धूसर रेषा ही आम्ही कायम पाळलेली आहे. आपण सगळे पाहत असाल तर हॉस्पिटलला येत असताना आम्ही कधीच कुठला जात धर्म पक्ष सांबरे साहेबांनी कधीच पाळला नाही किंवा आपणही पाळला नाही आणि त्याचबरोबर पक्षाचं काम करत असणं तेवढंच त्या पद्धतीने ते प्रामाणिकपणे केलं जात आहे. आपण बघितलं असाल तर आपल्या हॉस्पिटलमध्ये मी ज्या वेळेला जिल्हा परिषदेचा सदस्य म्हणून निवडून गेलो तिथं इलेक्शन लढवलं. नक्कीच सांबरे साहेबांनी आपल्याला चांगला किंवा आम्हाला चांगला एक शब्द दिला किंवा चांगला एक विचार दिला की साहेबांनी सांगितलं की तुझ्या पक्ष तू जेव्हा इलेक्शनला उभा होता तेव्हा तुझ्या विरोधात जरी एखाद्याने काम केलं असेल तरी तो तुला माहिती असेल तरी देखील तो जेव्हा आपल्या हॉस्पिटलला येईल तेव्हा तेवढ्याच तत्परतेने त्याला हॉस्पिटलला चांगली सुविधा देण्याचं काम आपल्याला करायचंय. हा विचार देणारे माझ्या मते सांबरे साहेब एकमेव असतील की आज माझ्या जिल्हा परिषद गटामध्ये मी ज्या वेळेला काम केलं तेव्हा अनेक लोक विरोधात काम केलं पण आज त्या लोकांचे मला फोन येतात आणि आम्ही तेवढीच चांगली सुविधा या आमच्या हॉस्पिटलला त्यांना देत असतो. आणि ह्याच मूर्तिमंत उदाहरण की पक्ष वेगळा आणि जिजाऊ संघटनेचं सामाजिक काम वेगळं. आपण आज बघायला गेलात तर आमचा पूर्ण कार्यक्रम हा राजकीय लोकांव्यतिरिक्त किंवा राजकीय लोक सोडून आपण हा कार्यक्रम चालू ठेवला आहे. त्याचं कारणच असं आहे की जिजाऊ संस्थेचं काम हे वेगळ्या पद्धतीचं आहे, ते पूर्णपणे सामाजिक काम आहे. आता आपण सगळेच म्हणाल की अण्णासाहेब सामंत इथं उभे आहेत, इथं आलेले आहेत, तर आपण सगळ्यांनी जर बघितलं तर अण्णासाहेब सामंतांचा देखील प्रवास किंवा त्यांनी एक उद्योजक म्हणून या रत्नागिरीमध्ये जो ठसा उमटवलेला आहे तो खूप वेगळ्या पद्धतीचा आहे. त्यामुळे ते सामाजिक काम आणि उद्योजक म्हणून इथे आलेले आहेत. तसंच आदरणीय प्रभूसाहेब आलेले आहेत, तसेच आदरणीय इंद्रजित देशमुख साहेब आहेत. असे अनेक मान्यवर जे आहेत की जे वेगळ्या पद्धतीने समाजामध्ये काम केलेलं आहे आणि अशा लोकांना आपण इथे मान्यवर म्हणून बोलवलेलं आहे. त्यामुळे कोणी गैरसमज अनेक कार्यकर्त्यांमध्ये झाला होता की संस्था आणि पक्ष याच्यामध्ये भेळ होऊन काहीतरी प्रॉब्लेम होईल, काहीतरी वेगळं काहीतरी चित्र दिसेल, तर असं कुठलंही चित्र मला अनेक दिवस किंवा आपण गेल्या वर्षभरामध्ये कुठेही पाहायला मिळालं नाही, भविष्यातही पाहायला मिळणार नाही. जेव्हा पक्षाची ताकद आमच्या पाठीशी राहील तेव्हा नक्कीच त्याचा फायदाच आम्हाला रत्नागिरीमध्ये झालेला आहे असंही मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितो. आपण हे जेव्हा हॉस्पिटल सुरू केलं त्यावेळेला नक्कीच वर्षभरामध्ये काम साहेबांनी सांगितलं, पण गेले 2 महिने म्हणजे ज्यावेळेला 1 जूनला कार्यक्रम करायचा ठरला तेव्हा जेमतेम आमच्याकडे 6 महिन्याचा कालावधी होता. मला नक्कीच त्यावेळेला आम्हाला नक्की काय करायचंय, हॉस्पिटल कसं उभं करायचंय, अनेक प्रश्न होते. साहेबांनी आदेश दिला, साहेबांनी शक्य ते जे चांगलं क्वालिटीचं करता येईल ते तुम्ही करा, त्याच्यासाठी लागणारा सगळा पैसा खर्च करण्याची ताकद साहेबांनी दिली, आम्हाला फ्रीडम दिला. पण हे प्रॅक्टिकली करणं किती कठीण होतं हे त्यावेळेला प्रत्यक्षात काम करताना आपल्याला दिसलं. डॉक्टर मुळेंचं जे हॉस्पिटल अपेक्स हॉस्पिटल आहे ते आपण रेंट बेसवर घ्यायचं ज्यावेळी ठरवलं त्यांच्या ते मालक म्हणून जेव्हा आम्ही त्यांना भेटलो तेव्हा निश्चितच त्यांच्याशी बोलताना अनेक वेळा हे करताना त्यांनी देखील अनेक शंका उपस्थित केल्या. आज साहेब समोर हजर नाहीयेत, पण त्या सगळ्या शंकांचं त्यांचं समाधान नक्की झालं असेल असं मला वाटतं. हे करत असताना आमच्या संस्थेचे सचिव केदार चव्हाण सर, तसंच गिरीश सर आणि मंदार नाईकवर, योगेश पांचाळ आणि असंख्य कार्यकर्त्यांचा वेळ आणि असंख्य कार्यकर्त्यांनी या सगळ्या कामाला मदत केलेली आहे. आपण देखील समोर बसलेल्या अनेक लोकांनी, प्रत्येकाचं नाव घेणं शक्य नाही, पण अनेक लोकांनी या कामामध्ये सहभाग दर्शवला. अजूनही आपलं स्वतःचं हॉस्पिटल अशा पद्धतीने कार्यकर्ते तिथे जाऊन काम करतात. त्याचप्रमाणे आमचे सगळे डॉक्टर लोक असतील, या सगळ्यांच्यामुळे आपण एवढ्या हजारो लोकांना ही सोयी सुविधा आपण देऊ शकलो. परत जाता जाता एकदाच एवढंच सांगेन की जिजाऊ ही केवळ संस्था नाही, ती संघर्षातून उभी राहिलेली जनचळवळ आहे. आणि निलेशजी सांबरे हे केवळ नाव नाही तर हजारो गरिबांच्या आयुष्यात
आयुष्यातला हा विश्वास आहे. ज्याने शब्द दिला आणि शब्द पाळला, त्याने सेवा दिली आणि त्यामागे कोणताही स्वार्थ ठेवला नाही. ज्याने गरिबांच्या वेदना या स्वतःच्या मानल्या आणि म्हणूनच आज लाखो लोकांच्या लोक त्यांच्या नावावरती प्रेम करतात. आज या प्रथम वर्धापन दिनाच्या निमित्ताने आपण फक्त रुग्णालयाचा वाढदिवस साजरा करत नाही, तर आपण माणुसकीच्या उद्याचा उत्सव आपण साजरा करतोय. आज आपण एक सर्वजण संकल्प करूया, ही सेवा, ही चळवळ आणि हा विश्वास रत्नागिरीच्या प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचूया. एवढं बोलतो आणि माझं प्रास्ताविक थांबवतो. जय जिजाऊ, जय हिंद, जय महाराष्ट्र. मनापासून धन्यवाद सर. निश्चितपणानं जिजाऊची ही विचारधारा इथं किती घट्टरित्या रुजली गेली आहे याची सगळीच मानकं आणि आपण त्याबद्दल सविस्तर इथे प्रास्ताविक विशद केले, यासाठी आपलं मनापासून स्वागत करतो, आभार देखील मानतो. आणि यानंतर या रुग्णालयानं नेमकं काय केलं याबद्दलचा एक सुंदर असा व्हिडिओ खास आपल्या समोर. 18 वर्षांचा ऋषांक पण गेली 4 वर्ष प्रत्येक पाऊल वेदनांनी स्वप्न पाहायचं पण त्याच्या वाट्याला आलं फक्त दुःख. घरची गरिबी, वडील मजुरी करून संसार चालवणारे आणि लाखोंच्या उपचाराचा खर्च पूर्णपणे अशक्य. अनेक दवाखाने, अनेक तपासण्या, पण प्रत्येक ठिकाणी एकच उत्तर, ही रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया करावी लागेल. आणि अशा वेळी आशेचा किरण ठरलं श्री भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय रत्नागिरी. निलेशजी सांबरे साहेबांच्या सामाजिक बांधिलकीतून उभ्या राहिलेल्या या रुग्णालयात वृषांकवर अत्याधुनिक तंत्रज्ञानासह मोफत हिप रिप्लेसमेंट शस्त्रक्रिया करण्यात आली. तज्ञ डॉक्टरांच्या प्रयत्नांतून शस्त्रक्रिया यशस्वी झाली आणि 4 वर्षांपासून वेदनांनी तडपणारा वृषांक पुन्हा नव्यानं चालू लागला. ही फक्त शस्त्रक्रिया नव्हती, हा होता एका मुलाला परत मिळालेला भविष्याचा उजेड. गेले 4 वर्ष आम्हाला खूप खर्च आला, मात्र सांबरे सरांच्या हॉस्पिटलमुळे आम्हाला ऑपरेशनचा खर्च विनामूल्य झाला. त्यामुळे मी सांबरे सरांचे व पूर्ण हॉस्पिटलचे मनापासून आभारी आहे. धन्यवाद. रत्नागिरी. मुळे सर, राहुलजी गडपाळे साहेब, सागरजी चव्हाण सर, राजेंद्रजी केसरकर, संजयजी ढवळीकर, शिवप्रसादजी देसाई, विनोदजी राऊत, संतोषजी राणे साहेब, या सगळ्या मान्यवरांचा आपण गुलाब पुष्प देऊन इथे जो सन्मान करतो तोच सन्मान करतो. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या सगळ्यांचा सन्मान करत आहोत. यानंतर आपण पारितोषिक विजेते गट 5वी ते 6वी उत्तेजनार्थ पटवर्धन हायस्कूलचा विद्यार्थी ओम शैलेंद्र तोडणकर गट 5वी ते 6वी. मी ज्या स्पर्धकांची नावं घेतो त्यांनी लगेचच स्टेजवर यायचं आहे. ओम शैलेंद्र तोडणकर. उत्तेजनार्थ 2 पटवर्धन हायस्कूलचा विद्यार्थी हर्ष राजेंद्र सत्पाळ. त्यानंतर तृतीय क्रमांकाचा मानकरी फाटक हायस्कूल वरद प्रमोद गावखडकर. द्वितीय क्रमांकाचा मानकरी सेंट थॉमस हायस्कूल श्रवण सचिन गुरव. आणि या चित्रकला स्पर्धेच्या तालुकास्तरीय विजेता गट 5वी ते 6वी प्रथम क्रमांक ईशान साईनाथ नेवरेकर, पटवर्धन हायस्कूल. ईशान साईनाथ नेवरेकर
एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत या सगळ्या. मी मान्यवरांना थोडंसं बाजूला यायला सांगतो. आपण स्क्रीनवर या विद्यार्थ्यांनी काढलेली जी चित्र आहेत साहेब, ही सगळी चित्र देखील आपण इथे दाखवतोय. मी सगळ्यात पहिल्यांदा ओम तोडणकरला विनंती करेल की आपण आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी यावं. ओम शैलेंद्र तोडणकर, ओम शैलेंद्र तोडणकर. हर्ष राजेंद्र सतपाळ, हर्ष राजेंद्र सतपाळ या. मी मान्यवरांना विनंती करेल, सन्माननीय सुशील कुमार मुळे साहेब आणि राहुलजी गडपाळे साहेब, मी दोनही मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते, गडपाळे साहेब आणि सुशील कुमार मुळे साहेब, आपल्या शुभ हस्ते आपण हर्ष सतपाळ यांचा यथोचित सन्मान आणि त्यांचं त्याचबरोबर त्याला पारितोषिक देऊन आपण सन्मानित करायचा. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर वरद प्रमोद गावखडकर, वरद प्रमोद गावखडकर. मी विनंती करेल सागर चव्हाण, संजय ढवळीकर आणि संतोष राणे. सागर चव्हाण, संजय ढवळीकर आणि संतोष राणे यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते वरद प्रमोद गावखडकर यांना आपण पारितोषिक बहाल करावं. वरद प्रमोद गावखडकर, रोख रक्कम आणि त्याचबरोबर सन्मान चिन्ह. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत वरद गावखडकर साठी. त्यानंतर मी निमंत्रित करतो द्वितीय क्रमांकाचा मानकरी श्रवण सचिन गुरव, सेंट थॉमस हायस्कूल, श्रवण सचिन गुरव. प्रथम क्रमांकाचा मानकरी ईशान साईनाथ नेवरेकर. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी विनोदजी राऊत, राजेंद्रजी केसरकर या सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेल्या ईशान साईनाथ नेवरेकर त्याचा आपण सन्मान चिन्ह आणि त्याचबरोबर पारितोषिक देऊ त्याचा आपण सन्मान करावा. त्या जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यानंतर गट 7वी ते 8वी, गट 7वी ते 8वी श्लोक समीर पडवेकर. प्रथम क्रमांक श्लोक समीर पडवेकर. द्वितीय क्रमांक निधी शेखर जोशी, निधी शेखर जोशी. तृतीय क्रमांक अरिशा असद फणसोपकर, अरिशा असद फणसोपकर. उत्तेजनार्थ अर्पिता धनंजय मिराशी, उत्तेजनार्थ अर्पिता धनंजय मिराशी आणि उत्तेजनार्थ अर्णवी रुपेश मोहिते. मी मान्यवरांना आपल्या शुभ हस्ते पारितोषिक आपण इथे वितरित करणार आहोत. श्लोक समीर पडवे. ओह नो, बाइक का एक्सीडेंट हो गया और अब समझ में नहीं आ रहा कि क्या करें। टेंशन किस बात की, डिजिट है ना, वीडियो बनाओ और डिजिट ऐप पर क्लेम डालो। डिजिट बाइक इंश्योरेंस लेना और बिना टेंशन जीना। रिन्यू योर बाइक इंश्योरेंस टुडे। बस आपण हे पारितोषिक बहाल करावं. मुळे सर, त्याचबरोबर गडपाळे सर, सागरजी चव्हाण, राजेंद्रजी केसरकर, संजयजी ढवळीकर, विनोदजी राऊत, संतोषजी राणे या सगळ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आपण हे पारितोषिक वितरित करतो. अर्पिता मिराशी. त्यानंतर तृतीय क्रमांक अरिशा असद फणसोपकर, तृतीय क्रमांक अरिशा असद फणसोपकर. या अरिशा, या अरिशा असद फणसोपकर. पालखी नृत्याचं एक सुंदर चित्र तिनं या स्पर्धेमध्ये साकारलं होतं. द्वितीय क्रमांक निधी शेखर जोशी. एकदा जोरदार टाळ्या. द्वितीय क्रमांकाचे मानकरी असणाऱ्या निधी शेखर जोशी, निधी शेखर जोशी, निधी शेखर जोशी. द्वितीय क्रमांकाचं हे पारितोषिक आपण बहाल करतो मान्यवरांच्या शुभ हस्ते. आणि त्यानंतर प्रथम क्रमांक श्लोक समीर पडवेकर, श्लोक समीर पडवेकर. हे श्लोक यांना विनंती करेल की आपण पारितोषिक स्वीकारण्यासाठी यावं. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. श्लोक समीर पडवेकर हा प्रथम क्रमांकाचा मानकरी गट 7वी ते 8वी. यानंतर गट इयत्ता 9वी ते 10वी उत्तेजनार्थ पटवर्धन हायस्कूल अक्षरा दशरथ जोशी. मी स्पर्धकांना विनंती करतो की तुमचा नामाचा उल्लेख झाला की आपण लगेचच स्टेजच्या दिशेने यावं. पटवर्धन हायस्कूल अक्षरा जोशी. उत्तेजनार्थ ओम अर्षद कोतवडेकर, ओम कोतवडेकर. तृतीय क्रमांक तीर्था सचिन तोडणकर, तीर्था सचिन तोडणकर. द्वितीय क्रमांक अस्मी नितीन कांसे, अस्मी नितीन कांसे द्वितीय क्रमांक. आणि प्रथम क्रमांक 9वी ते 10वी युक्ता प्रमोद गावखडकर. अक्षरा जोशी. उत्तेजनार्थ अक्षरा जोशी. ओम कोतवडेकर. तीर्था तोडणकर, तीर्था तोडणकर. तीर्था तोडणकर. अस्मी कांसे, अस्मी कांसे, अस्मी कांसे. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण आपले शुभ हस्ते हे पारितोषिक अस्मीला आपण बहाल करावं मान्यवरांच्या शुभ हस्ते. यानंतर गट 9वी ते 10वीचा
प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेली स्पर्धक तुर्तास आपण उत्तेजनार्थ ओम कोतवडेकर आपल्यामध्ये उपस्थित झालेत. ओम कोतवडेकर त्यांचं आपण पारितोषिक यावेळेला इथे बहाल करत आहोत. ओम कोतवडेकर. आणि त्यानंतर जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण पारितोषिक स्वीकारण्यासाठी निमंत्रित करूया गट 9वी ते 10वीचे प्रथम क्रमांकाचे मानकरी युक्ता प्रमोद गावखेडकर. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण अभिनंदन करूया युक्ता गावखेडकर. मी मान्यवरांचे आभार व्यक्त करतो आणि मान्यवरांना विनंती करतो युक्ता मी मान्यवरांना विनंती करतो की आपण सर्वांनी समोर स्थानापन्न व्हावं. आपल्या मनापासून आभार. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सगळ्या मान्यवरांकरता. यानंतर आपण एक विशेष सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्तानं करत आहोत. मगाशी प्रास्ताविक निषेध करताना या संस्थेचे जिल्हाध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे सदस्य ऍडव्होकेट महेंद्रजी मांडवकर सर यांनी एक उल्लेख केला की या रत्नागिरीच्या संघर्षाच्या इतिहासाची ज्या ज्या वेळेला लेखणी केली जाईल, लिखाण केले जाईल, त्यावेळी ते लिखाण एका नावाशिवाय अपूर्ण राहील. शून्यातून विश्वाची निर्मिती करणं काय असतं याची प्रेरणा आधुनिकतेच्या काळात यंत्राच्या साह्यानं, तंत्राच्या जोरावर सोपं झालेल्या आयुष्यामध्ये संघर्ष आणि जीवन घडवणं जर कुणाकडनं शिकायचं असेल तर याच मातीमध्ये अगदी शून्यापासून सुरुवात करणाऱ्या आणि आपल्या 2 मुलांसह महाराष्ट्रभर आपल्या संस्कारांची ख्याती पोहोचवणाऱ्या सन्माननीय रवींद्रजी सामंत साहेब म्हणजेच आदरणीय अण्णा सामंत यांच्याकडनं. अण्णांचा प्रवास एक उद्योजक म्हणून, व्यावसायिक म्हणून झाला, पण आज अण्णा सामंत या नावाशिवाय या रत्नागिरीच्या मातीमधला महत्वपूर्ण निर्णय देखील होऊ शकत नाही. ही त्यांच्या कर्तृत्वाची खरी ख्याती आहे. एकदा तुमच्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मी रवींद्रजी सामंत साहेब आणि त्याचबरोबर या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आणि जिजाऊचे संस्थापक लोकनेते कर्मवीर निलेशजी सांबरे साहेब यांना विनंती करतो की आपण या विचार मंचावर यावं. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. एका सूर्यानं आपल्या प्रखर किरणातील या आसमंतामध्ये लख प्रकाश निर्माण केला तर एक सूर्य त्या अंधारामध्ये अनेकांना नवी वाट दाखवतोय. लख किरणांनी खऱ्या अर्थानं सातत्यानं प्रकाशित राहणाऱ्या या 2ही सूर्यांचं एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण इथे स्वागत करूया. मी लोकनेते कर्मवीर निलेशजी सांबरे साहेबांना विनंती करतो की मायेची शाल, पुष्पगुच्छ आणि अण्णांच्या व्यक्तिमत्वाच्या विषयी अगदी आपली यशोगाथा प्रकट करणारं एक मानपत्र आपण बहाल करत. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. कर्तृत्वातून नेतृत्व उभं राहिलं की ती लोकमान्य होतं, ही अतिशयोक्ती ठरू शकत नाही. तर त्याच कर्तृत्वातनं उभं राहिलेल्या नेतृत्वामधनं लोकांच्या हृदयावर कायमचं अधिराज्य गाजवता येतं याची पोचपावती म्हणजेच सन्माननीय अण्णाजी सामंत साहेब. मी 2ही मान्यवरांना विनंती करतो की आपण समोर स्थानापन्न व्हावं. मी मान्यवरांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यानंतर याचसाठी केला होता अट्टहास असं म्हणत जिजाऊचं कार्य रत्नागिरीमध्ये सुरू झालं. आणि मी मगाशीच म्हटलं की एका पहिल्या प्रयत्नात तब्बल 34 मुलांच्या अंगावर महाराष्ट्र पोलीस दलाची खाकी वर्दी चढवली गेली. त्याच यशस्वी विद्यार्थ्यांचा हा सन्मान आपण करणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा रत्नागिरी पोलीस कॉन्स्टेबल म्हणून नियुक्त झालेले एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण निमंत्रित करूया अल्फिया रमदुल साखरप्याची ही मुलगी. सहज कोणीतरी विचारतं की तुला पोलीस का व्हायचंय, प्रशासकीय आणि शासकीय सेवेमध्ये आणि नोकरीमध्ये काय जायचंय. आम्ही म्हणतो की आम्ही लहानपणापासून आप्पा स्वप्न पाहिली होती. कोणी म्हणतं की मला पोलीस होण्याची आवड होती, कोणी म्हणतं की मला वर्दीवरती विशेष प्रेम होतं. पण ज्या वेळेला अल्फियाला प्रश्न विचारला गेला तिने दिलेलं उत्तर प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणणारं ठरलं. अल्फिया म्हणाली लहानपणापासून आम्ही जगावत ना याकरता माझी आई आणि माझे घरचे माझ्यासाठी मरत राहिले. माझ्या शाळेतल्या एका दप्तरासाठी ज्या वेळेला पैसे मागण्याची वेळ आली तेव्हा आईनं इतरांसमोर हात पसरले. त्या क्षणाला एक शब्द घेतला. कोणी स्वतःला मिरवायला, कोणी गाड्या घ्यायला, कोणी बंगले घ्यायला आणि कोणी फ्लॅट घ्यायला नोकऱ्या लावेल, पण अल्फिया नावाची मुलगी मी जगेल
तोपर्यंत आईला कुणासमोर हात पसरायला लागू नये म्हणून मी नोकरीला जाईल. दिलेला शब्द पहिल्या प्रयत्नात तिनं पूर्ण केला. आज तिच्या कुटुंबियांचा आपण इथे सन्मान करतोय. मी यांचा सन्मान करण्यासाठी, कुटुंबियांचा सन्मान करण्यासाठी आदरणीय बाबांना म्हणजेच सन्माननीय भगवानजी सांबरे साहेब आणि आदरणीय आईंना, सौभाग्यवती भावनादेवी भगवान सांबरे संस्थेच्या अध्यक्ष आईंना विनंती करतो की आपण हा सन्मान करण्यासाठी यावं. त्याचबरोबर रत्नागिरी पोलीस कॉन्स्टेबल म्हणून ज्यांची नियुक्ती झाली ते पंकजजी कांबळे यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. पंकजजी कांबळे खरं तर हे आपल्याकडे शिक्षक म्हणून देखील कार्यरत होते. एक एक रुपया वाचला पाहिजे त्यासाठी त्यांनी केलेला संघर्ष आम्ही डोळ्यादेखत पाहिलेला आहे. मी सगळ्या स्पर्धकांचं आणि त्यांचे आज खरं तर हे सगळे विद्यार्थी आपण ट्रेनिंगला गेले असल्यामुळे त्यांचे कुटुंबीय आपल्यामध्ये उपस्थित आहेत. हे तर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. पंकज कांबळे यांचे कुटुंबीय जर आपल्यामध्ये उपस्थित असतील. अनुप सुतार पालघर पोलीस कॉन्स्टेबल मध्ये, अनुप सुतार पालघर पोलीस कॉन्स्टेबल म्हणून ज्यांची नियुक्ती झाली त्यांचे कुटुंबीय आपल्यामध्ये उपस्थित आहेत. त्यानंतर विश्वजित माने रत्नागिरी पोलीस कॉन्स्टेबल म्हणून ज्यांची नियुक्ती झाली, विश्वजित माने त्यांच्या कुटुंबियांना मी विनंती, विश्वजित स्वतः आहेत, विश्वजित माने आणि त्यांचे कुटुंबीय. मी आईंना आणि बाबांना विचार मंचावरच थांबवतोय. आपल्या शुभ हस्ते दोघांच्या आपण सगळ्यांचा सन्मान करणार आहोत. पंकज अनुप सुतार यांच्या कुटुंबियांचा हा आपण इथे सन्मान करत आहोत. त्यानंतर विश्वजितजी माने, हे आदित्यजी धुमाशकर रत्नागिरी पोलीस कॉन्स्टेबल मध्ये ज्यांची नियुक्ती झाली, आदित्यजी धुमाशकर यांचे कुटुंबीय आपल्यामध्ये उपस्थित आहेत. आदित्यजी धुमाशकर रत्नागिरी पोलीस कॉन्स्टेबल मंथन तोडणकर मी मंथन तोडणकर यांच्या कुटुंबियांना देखील विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. रत्नागिरी पोलीस कॉन्स्टेबल विनायक शेवडे यांना देखील विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. विनायक शेवडे, विश्वजित माने आणि त्यांच्या आणि वडिलांना विनंती करतो की या आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी यावं. आई आणि बाबांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते विश्वजित माने म्हणजे आपल्या रत्नागिरी शहरापासून अगदी जवळ असलेला फणसवळे गावातील विश्वजित, या गावामध्ये हा झालेला पहिलाच पोलीस आणि त्याच्या गावानं इतक्या मोठ्या जल्लोषात मिरवणुकीमध्ये स्वागत केलं. एकदा आपल्याकडनं जोरदार त्यांचं कौतुक झालं पाहिजे. मायेची शाल, एक मानपत्र आणि गुलाब पुष्प देऊन या बाप लेकाचा हा आपण सन्मान करतोय. निश्चित त्यानंतर मी आदित्य धुमाशकर यांच्या कुटुंबियांना विनंती करतो की आपण सन्मान स्वीकारण्यासाठी यावं. आदित्यजी धुमाशकर यांची एक विशेष बाब म्हणजे आदित्य धुमाशकर हा यंदाच्या रत्नागिरी जिल्हा पोलीस दलामध्ये जिल्ह्यातून पहिला आलेला यशस्वी विद्यार्थी. त्यांच्या कुटुंबियांचा आपण हा सन्मान करत आहोत. आदित्य धुमाशकर, मंथन तोडणकर आपल्यामध्ये उपस्थित झालेत. विनायक शेवडे, त्यानंतर आकांक्षा पावरी मीरा भाईंदर पोलीस कॉन्स्टेबल, आकांक्षा पावरी. मुंबई पोलीस कॉन्स्टेबल मयुरी बुरटे, मुंबई पोलीस कॉन्स्टेबल विवेक निवेंडकर. रत्नागिरी पोलीस कॉन्स्टेबल साहिल खटकुळ, रत्नागिरी पोलीस कॉन्स्टेबल सूरज नारकर. यानंतर मी विनंती करतो मंथन तोडणकर, विनायक शेवडे. अरे मंथन तोडणकर या आपण. मंथनजी तोडणकर यांच्या कुटुंबियांचा हा सन्मान आहे आणि बाबांच्या शुभ हस्ते आपण करत आहोत. मंथनजी तोडणकर यांच्या कुटुंबियांचा हा सन्मान आपण इथे करत आहोत. यानंतर विनायक शेवडे, आकांक्षा पावरी, मयुरी बुरटे, विवेक निवेंडकर, साहिल खटकुळ, सूरज नारकर आणि मयुरी मगदूम अशा पोलीस झालेल्या या तमाम विद्यार्थ्यांचा आपण इथे यथोचित सन्मान करणार आहोत. मायेची शाल, मानपत्र आणि गुलाब पुष्प देऊन आपण हा सन्मान करत आहोत. एकदा जोरदार टाळ्या. आणि त्यानंतर मी स्टेजवर इन्व्हाइट करतोय रत्नागिरी पोलीस कॉन्स्टेबल विनायक शेवडे आणि त्यांच्या कुटुंबियांना. विनायक शेवडे आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी विनायकजींना विनंती करतो की या आपण स्टेजवर या, आपला हा सन्मान आपण स्वीकारायचा आहे.
यानंतर आकांक्षा पावरी, मीरा भाईंदर पोलीस कॉन्स्टेबल आकांक्षा पावरी त्यांच्या मातोश्री आपल्यामध्ये उपस्थित आहे. त्यांचा आपण हा सन्मान करतो. मुंबई पोलीस कॉन्स्टेबल मयुरी बुरटे, विवेक निलंडकर जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आकांक्षा पावरी यांच्याकरता. यानंतर मी मुंबई पोलीस कॉन्स्टेबल विवेक निलंडकर जे आज उपस्थित नाही आहेत परंतु सौरभ सर त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचा सन्मान स्वीकारत आहेत. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. यानंतर सूरज नारकर रत्नागिरी पोलीस कॉन्स्टेबल आणि त्यानंतर मयुरी मगदूम पुणे कारागृह पोलीस. पुणे कारागृह पोलीस. मी सूरज नारकर यांच्या कुटुंबियांना विनंती करतो की आपण हा सन्मान स्वीकारण्यासाठी स्टेजवर यावं. सूरज नारकर, साहिल खटकुळ या सूरजजी नारकर यांचे वडील आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की हा सन्मान स्वीकारण्यासाठी आपण यावं. सूरज नारकर, साहिलजी खटकुळ, मयुरी मगदूम पुणे कारागृह पोलीस. मयुरी मगदूम या त्यांचे आई वडील आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यावं. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या सगळ्याच यशस्वी विद्यार्थ्यांचा यथोचित सन्मान इथे करत आहोत. आपल्या सगळ्यांच्या वतीनं हा विशेष सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण इथे करत आहोत. या सगळ्या अनेक जण आज अनुपस्थित राहिलेले आहेत. खरं तर हा सगळा कार्यक्रम, हा सगळा जनसमुदाय याच्या 10 पटीने आणखी मोठा होणार होता, पण पंतप्रधान महोदयांनी केलेल्या आवाहनानंतर आपण या कार्यक्रमाला छोटं स्वरूप दिलं. आता तुमच्या सगळ्यांकडनं एकच विनंती आहे की एकदा जोरदार टाळ्यांनी या सगळ्यांना आपण प्रेरणा देऊया. कार्यक्रम भरगच्च आहे, तो जितक्या शक्य तितक्या लवकर पोहोचवण्याचा मी आई बाबांना विनंती करतो. आणि एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण बाबांना जशा मगाशी शुभेच्छा दिल्या तशा पुन्हा एकदा जन्मदिनाच्या मनापासून शुभेच्छा देऊयात. आज बाबांचा वाढदिवस देखील आहे. आपण सगळेजण थोडं प्रफुल्लित चेहऱ्यानं मनानं इथं बसलात की कसं आहे, या महाराष्ट्राच्या मातीला पूर्वापारपासून चालून आलेली परंपरा आहे. म्हणजे मी फार तुमच्या सगळ्यांची माफी मागून इकडे भेटत नाहीत अण्णा, पण दुसऱ्याचं कौतुक करायला मन फार मोठं लागतं. तुमचं आहे ना हा, असं मला असं तुम्ही टेन्शन मध्ये बघितलं की मला टेन्शन येतं. यानंतर एका अशा व्यक्तिमत्वाचा आपण सन्मान करणार आहोत की ज्या व्यक्तिमत्वाला कोकणचं भूषण म्हणून आपण बघतो. ती व्यक्ती नेमकी कोण, त्या व्यक्तीविषयी नेमकं आपण काय ऐकणार आहोत, त्यासाठीचा एक सुंदर असा व्हिडिओ आपल्या समोर. काही जण त्याला अक्षरशः जगतात. एक माणूस जो मृत्यूच्या दारात जाऊन प्रत्येक वेळी तिरंग्यासाठी परत आला. 20 वेगवेगळ्या विमानांतून तब्बल 2400 वेळा उडी घेतली. 20 ऑक्टोबर 1958 कोकणाच्या कुशीत वसलेल्या चिपळूण या निसर्गरम्य गावात एका असामान्य योद्ध्याचा जन्म झाला. केळशी तालुका दापोली येथे प्राथमिक शिक्षण घेतलं. चिपळूणमध्ये माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. त्याच मातीनं त्याला घडवलं ज्या मातीने छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे घडवले होते. जून 1981 तोच तरुण भारतीय हवाई दलात दाखल झाला. 7 वर्ष एअर ट्रॅफिक कंट्रोल केलं, पण आकाश त्याला वेगळ्याच मार्गानं बोलावत होता. त्यानं पॅराशूट जम्प इन्स्ट्रक्टर ही परीक्षा दिली आणि पुढील 15 वर्ष शेकडो जवानांना आकाशात उडायला शिकवलं. अमेरिका, दक्षिण आफ्रिका, श्रीलंका, सेशेल्स जगाच्या कानाकोपऱ्यात त्यांनी भारताचं नाव अभिमानानं मिरवलं. आकाशगंगा या भारतीय हवाई दलाच्या प्रतिष्ठित स्काय डायव्हिंग टीमचे ते सेनापती राहिले. गरुड रेजिमेंटल ट्रेनिंग सेंटरचे कमांडंट म्हणून त्यांनी नेतृत्व केलं. एअर हेडक्वार्टर्सचे डायरेक्टर जनरल म्हणून देशाची सेवा केली आणि शेवटी एअर ऑफिसर इन चार्ज ऍडमिनिस्ट्रेशन एअर हेडक्वार्टर्स न्यू दिल्ली या सर्वोच्च पदावर विराजमान झाले. राष्ट्रपतींच्या हस्ते वायुसेना मेडल प्रदान करण्यात आलं.
अतिविशिष्ट सेवा मेडलनं त्यांचा गौरव झाला आणि परमविशिष्ट सेवा मेडलनं त्यांच्या असामान्य सेवेला मान्यता मिळाली. हे आहेत एअर मार्शल हेमंत नारायण भागवत. चिपळूणच्या मातीतून उगवलेलं हे झाड देशाच्या आकाशात अखंड डौलान बहरत राहिलं. शिस्त ही त्यांची ओळख, आकाश ही त्यांची कर्मभूमी आणि भारत हा त्यांचा श्वास. त्यांच्या अतुलनीय कार्याला जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या माध्यमातून मानाचा मुजरा. देतो. सांबरे साहेबांचा नुकताच जो 50वा वाढदिवस झाला त्याच्याबद्दल देखील तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि तुमच्या जिजाऊ प्रतिष्ठानचं जे हॉस्पिटल आहे त्याचा आपण 1 वर्षाचा वाढदिवस साजरा करत आहोत, त्याच्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. मे यू ऑल क्लाइंब फ्रॉम पीक टू पीक. आता कामाचं काय होतं ते तुमच्या सगळ्या नागरिकांना थोडंसं समजलं पाहिजे, म्हणून मी हा 2 मिनिटाचा तुमचा वेळ घेणार आहे. मित्रांनो, असं झालं की मगाशी मी जेव्हा 10 वाजता आलो, ज्यावेळेला ते वक्ते बोलत होते त्यांनी सांगितलं की रत्नागिरी जिल्ह्यांनी देशाच्या सेवेसाठी अनेक सैनिक दिलेले आहेत. आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये अशी अनेक गावं आहेत, असे अनेक घरं आहेत की प्रत्येक उंबरठ्यामधनं एक सैनिक हा मराठा लाईट इन्फंट्रीमध्ये नोकरी करत होता. आणि ही परंपरा शिवाजी महाराजांच्या काळापासून चालू झालेली आहे आणि ती आहे, अजूनही ती चालू आहे. तर तुम्हाला माहिती असेल की चिपळूणमध्ये माजी सैनिकांच्या मुलांच्या साठी ब्रिटिश सरकारने 1944-45 मध्ये, म्हणजे दुसरं महायुद्ध संपल्यानंतर त्यावेळेला एक वसतिगृह उभं केलेलं होतं. त्या वसतिगृहाची अवस्था अत्यंत वाईट आहे, आज अत्यंत वाईट आहे. त्याच्याशिवाय माजी सैनिक खेड, दापोली, गुहागर, चिपळूण, संगमेश्वर या तालुक्यामध्ये आहेत. त्यांच्या सोयीसाठी म्हणून सरकारने चिपळूणमध्ये एक
कॅन्टीन उभं केलेलं आहे आणि त्याच्याबरोबर एक ECHS म्हणजे जी मेडिकल सर्व्हिस फौजी लोकांना रिटायर झाल्यानंतर दिली जाते त्याच्यासाठी जी सुविधा उभी केलेली आहे त्याचं पण एक केंद्र तिथे आहे. परंतु त्यांची अवस्था फारशी चांगली नाही. म्हणून जिल्ह्याच्या सैनिक कल्याण कार्यकारी अधिकाऱ्यांनी एक प्रपोजल महाराष्ट्र सरकारकडे दिलेलं आहे आणि त्या प्रपोजलमध्ये तिथे मोठं सैनिक संकुल निर्माण होणार आहे आणि त्याच्याबद्दल एक मीटिंग गव्हर्नर साहेबांच्या अध्यक्षतेखाली झाली. आता मी त्यांच्याबद्दल काही बोलणार नाही, काय निर्णय प्रक्रिया झाली ती होईल, परंतु आम्ही त्या कामासाठी म्हणून ठाण्याला मुंबईला गेलेलो होतो. निलेशजींचा आणि माझा काही परिचय नव्हता, परंतु मी त्यांना विनंती केली की सैनिकांसाठी, खास करून माजी सैनिकांसाठी, जे आजी सैनिक आहेत त्यांची देखभाल त्यांची केअर सगळं आजचं सरकार करतंय, परंतु माजी सैनिकांसाठी हे काम चिपळूणमध्ये होणं महत्वाचं आहे. तर तुम्ही आम्हाला ह्याच्यासाठी मदत करा आणि सांबरे साहेबांनी आम्हाला मदत करायचं आश्वासन दिलेलं आहे. त्यांचं मी रत्नागिरी जिल्ह्यामधला मी सर्वात सिनियर मोस्ट रिटायर्ड फौजी असल्यामुळे त्या फ्रॅटर्निटीच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि आज माझा आपण जो सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद देतो. जय हिंद. सर आणखी एक विनंती करतो की थोडंसं आपण विचार मंचावर थांबा. आपल्या हस्ते 2 पुरस्कार इथे आपण देणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आपण यावेळेला शौर्य पुरस्कार प्रदान करणार आहोत की ज्या व्यक्तीनं मानवता नेमकी काय असते त्यातून ती कशी जोपासायची असते आणि आपल्याकडे असलेल्या कलेचा उपयोग हा केवळ स्वतःसाठी करायचा नसतो तर तो इतरांसाठी देखील त्या कलेला आपण समर्पित करायचं असतं. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या विचार मंचावर निमंत्रित करतोय शौर्य पुरस्काराचे मानकरी ठरणाऱ्या करण मिल्के यांना. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण करण
या प्रवासात हे रुग्णालय सांभाळत असताना आलेल्या रुग्णांना आणि त्यांच्या नातेवाईकांना हे रुग्णालय आपलं वाटलं पाहिजे, यासाठी त्या रुग्णालयामध्ये काम करणाऱ्या प्रत्येक माणसाचं ते कर्तव्य आहे. याच भावनेतनं गेल्या वर्षभरात ज्यांनी एकही सुट्टी घेतली नाही, गेल्या वर्षभरात नेमणूक केलेल्या विभागामधनं जरी ते ड्युटीवर असले तरी रुग्णालयातल्या 3ऱ्या मजल्यावरनं जरी त्यांना सूचना आली तर त्याही वेळेला सगळ्यांची कामं करण्यात ज्यांचं नाव हे अव्वल दर्जाचे राहिलंय. रुग्णालयात येणारा रुग्ण, त्यांचे नातेवाईक, डॉक्टर, आलेले सगळे पाहुणे एक वेळेस आमच्या सगळ्यांना विसरतील, पण प्रतीश महादय या नावाला ते कधीच विसरणार नाहीत. आणि म्हणूनच आजच्या या वर्धापन दिन सोहळ्याच्या निमित्तानं प्रतीश महादय यांचा आपण हा विशेष सन्मान इथे करत आहोत. मी प्रतीश महादय यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. प्रतीश महादय. आणि हा सन्मान करण्यासाठी मी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक लोकनेते निलेशजी सांबरे साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते हा सन्मान आपण प्रदान करायचा. प्रतीश महादय याचा हा विशेष सन्मान आपण इथे करत आहोत. प्रतीश महादय सन्मान चिन्ह गुलाब पुष्प आणि शाल. प्रतीश साठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत प्रतीश यांच्याकरता. यानंतर आपण आणखी एक विशेष सन्मान आणि प्रतीश आपण चित्र बघू शकता. प्रतीश करता आमच्या रुग्णालयातल्या सगळ्या स्टाफनं उभं राहून खऱ्या अर्थानं त्याला हे मानवंदना दिलेली आहे. एकदा जोरदार डाळ्यांचा गजर झाला पाहिजे प्रतीश करता. यानंतर विशेष सन्मान आमचे रुग्णवाहिकेचे चालक विजय सुवरे यांना विनंती करतो की आपण हा सन्मान स्वीकारण्यासाठी यावं. विजय सुवरे म्हणजे घटना घडल्यानंतर हातातलं कोणतंही काम, अंगणातलं कोणतंही सुखाचं कार्य असलं तरी देखील रुग्णापर्यंत पोहोचवण्याची तळमळ जर कोणामध्ये असेल तर ती विजय सुवरे करा. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. विजय सुवरे राजापूर तालुका रुग्णवाहिका चालक. आज हा आपल्या माणसांचा सगळ्यांचा सन्मान होत. आणि यानंतर आपण एक विशेष मदत इथे देणार आहोत. अगदी काल परवा सकाळी 10 वाजता एका घराला आग लागली आणि त्या आगीमध्ये सगळं जो उभा राहिलेला संसार, उभं केलेलं घर सगळं जळून खाक झालं. त्या घाणेकर कुटुंबियांना आपण इथे थोडीशी आर्थिक मदत देत आहोत. मी संजय देवजी घाणेकर यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं आणि सन्माननीय आप्पांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते संजयजी घाणेकर यांना ती आर्थिक मदत आपण सुपूर्द करावी. संजयजी घाणेकर आपल्यामध्ये उपस्थित असेल तर मी त्यांना विनंती करतो की आपण हात फक्त एकदा मला दाखवा तुम्ही उपस्थित आहात म्हणून. आले त्यांचे कुटुंबीय आलेत. एकदा मी खरं तर हे कार्य जे म्हणतो आपण जनसेवेचं, लोककल्याणाचं, जिथे अनेकांचे हात पोहोचताना कुठेतरी आखडले जातात, जिथे एखाद्याला संकटामध्ये पाहिल्यानंतर धावणारी पावलं देखील आपली गती कमी करतात, जिथे एखाद्याचे दुःख पाहून त्याच्यावर फक्त भाष्य केलं जातं, पण त्या संकटाच्या काळामध्ये मदतीचा हात देणारं एकच नाव या महाराष्ट्राच्या पटलावर सध्या आहे आणि ते नाव म्हणजे लोकनेते कर्मवीर निलेशजी सांबरे. काही मदती स्वार्थासाठी, हितासाठी, तर काही मदती भविष्यातली योजनेसाठी केल्या जातात. पण वर्तमान काळातल्या समस्यांवरचा उपाय जर कोणी शोधला असेल तर तो या जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेला ही आर्थिक मदत आपण देत आहोत. मी यानंतर आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याकरता गेल्या कित्येक वर्षांपासूनचा हा संघर्ष ज्यांच्या माध्यमातून कायम राहिला, ज्यांच्या मुखातून ज्या ज्या वेळेला शब्द निघालेत त्या प्रत्येक शब्दामध्ये कोकणाचा विकास, कोकणाची प्रगती, कोकणाच्या उत्कर्षाचाच मार्ग सांगितला गेला. हजारो माता माऊल्यांचा भाऊ राहा, या अंधारलेल्या वाटांना प्रकाशमय करण्याची ताकद असणारा हा आपला प्रखर आणि तेजानं तळपणारा सूर्य, दोन्ही हात उंचावून या लोकनेत्याला वंदना करा. आप्पा तुम्ही आहात म्हणून मावळलेल्या सूर्याच्या नंतर देखील उजेडाची आशा धरली जाते. आप्पा तुम्ही आहात म्हणून या कोकणाचा कोणतरी वाली जिवंत आहे हा प्रत्येक कोकणी माणूस सांगतोय. आप्पा तुम्ही आहात म्हणून गरिबांच्या लेकरांना स्वप्न पाहण्याची मुभा आहे. आप्पा तुम्ही आहात म्हणून खचलेल्या संसारांना उभं राहण्याची ताकद आहे. आप्पा तुम्ही आहात म्हणून शब्दांना वजन आहे. आप्पा तुम्ही आहात म्हणून या आंबा, काजू, फणसांच्या बागांनी वेढलेल्या
या निराशार अथांग सागरांनी नटलेल्या आणि याच अप्रतिम सौंदर्यानं वेढलेल्या कोकणाला देखील महाराष्ट्रात मानाचं स्थान आहे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात सन्माननीय निलेशजी भगवान सांबरे साहेब यांना आपण निमंत्रित करूया. आजच्या वर्धापन दिनी आपले आजचे प्रमुख सत्कार मूर्ती आदरणीय बाबा यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतोय. येथे उपस्थित असलेले माझे आई, अण्णा, माजी केंद्रीय मंत्री आदरणीय सुरेश प्रभूजी, ताई, सकाळचे संपादक दादा कैलास महापती साहेब, नाना पवार साहेब, अभयजी देशपांडे सर, सर्वच सन्माननीय आदरणीय व्यक्तिमत्व व उपस्थित सर्व बंधू भगिनी सर्वांना जय जिजाऊ, जय महाराष्ट्र. लहानपणापासूनच आई वडिलांचे संस्कार होते तर आपण आपल्या बरोबर आपल्या समाजाचंही काहीतरी देणे लागतं. त्या उद्देशाने 2008 साली जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेची निर्मिती करण्यात आली. प्रभू साहेब आपल्यासारख्यांचा आदर्श घेऊन किंवा अण्णा बसलेत, अण्णाही व्यवसायातनं आलेल्या 2 पैशापैकी माझ्या माहितीनुसार गेल्या 40-50 वर्षामध्ये या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आलेल्या कुठल्याही माणसाला रिकाम्या हाता परत पाठवत नाही. हे संस्कार अण्णांचे संस्कार किरण भैयाने घेतलेत, माझ्या आई बाबांनी पण तेच संस्कार दिले. ते संस्कार घेऊन आम्ही हे काम करतोय. हे काम करत असताना आपल्या कुटुंबाव्यतिरिक्त जे व्यवसायातून आलेले धन आहे हे समाजाचं देणं आहे. मग ज्या समाजामध्ये आपण जन्माला आलोय तिथे कुठल्याही प्रकारची इच्छा, आकांक्षा, अपेक्षा न ठेवता, ज्याप्रमाणे आपले आई बाबा आपल्याकडनं अपेक्षा ठेवत नाही परत काय देईल त्या उद्देशानेच आपणही आपल्या समाजातल्या दिन दुबळ्याच्या दुःखासाठी आपला पैसा व्यवसायातून आलेला वापरला पाहिजे. त्या उद्देशाने जिजाऊ काम करते. मग मला आठवते 90-91 जव्हार येथील वावरवानी बालमृत्यूकांड झाला होता. 115 की 120 मला वाटतं महापती साहेबांनी बातम्या छापल्या होत्या चांगल्या पद्धतीने त्यावेळेस का 120च्या दरम्यान लहान लहान कोवळी अपत्य कुपोषणाने मृत्युमुखी पावली होते. त्याच वेळेस मनाला वाटलं का आपण ज्या जिल्ह्यात राहतोय, ज्या तालुक्यात राहतोय त्या तालुक्यातले असे लहान लहान बाळका मृत्युमुखी पावतात. मग त्याच्या मुळाशी गेल्यानंतर कळलं तर एकतर शासनाकडनं आलेला बजेट त्या समाजापर्यंत पोहोचला जात नाही. काही तुटपुंजा अर्धा-1% लोक त्याचा लाभ घेतात. उरलेल्या समाजाला शिक्षण नाही, आरोग्य व्यवस्था नाही, त्यामुळे ही अशी भीषण परिस्थिती निर्माण होते. त्या दृष्टीने अगदी मनाशी ठरवलं का गुजरातच्या बॉर्डरपासून मोखाड्यापासून तर सावंतवाडीपर्यंत आपला कोकणचे 5 जिल्हे हे शिक्षणाने समृद्ध झाले पाहिजेत, आरोग्य व्यवस्थेने समृद्ध झाले पाहिजेत, युवांना रोजगार समृद्ध दिला पाहिजे, शेतकऱ्यांना शेतीचा विकास केला पाहिजे, त्याचबरोबर महिलांनाही स्वयंरोजगार देण्याचं काम केलं पाहिजे. त्या दृष्टीने जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था काम करते. आज आनंद वाटतोय की जिथे जाऊ तिथे म्हणजे अगदी तलासरी तालुक्यातली एक वाडू नावाची मुलगी जिचं 10x10चं कुडाचं घर आहे, काही वरती प्लास्टिक टाकलेलं आहे, ते आपल्या झळपोलीच्या जिजाऊ मध्ये 2 वर्षभर पोलीस प्रशिक्षण घेत होती. 8 महिन्यापूर्वी तिच्या भावाने सुसाईड केलं, आत्महत्या केली का बाबा घरी पैसे नाही म्हणून. ती मुलगी परत तलासरीला जाऊन कंपनीमध्ये कामाला लागली होती. त्या मुलीला पुन्हा आमच्या अरविंद सरांनी घेऊन आले आणि आज ती सिंधुदुर्ग पोलीसमध्ये नोकरी करते. अगदी कोल्हापूरून आलेले स्वप्नील मानेसारखे करून लहानपणी आई गेल्या होत्या, शिक्षण घेत असताना इंजिनिअरिंगचे बाबा गेले, ते 2018ला झळपोलीच्या जिजाऊ नगरीमध्ये आले. त्यांनी UPSC होण्याचं स्वप्न पाहिलं, त्याला संपूर्ण व्यासपीठ जिजाऊने निर्माण केलं. आज अभिमानाने सांगतो की वयाच्या 25व्या वर्षी UPSC क्रॅक करून आज पश्चिम बंगालमध्ये IPS ची नोकरी करतात ते आपले स्वप्नील माने सर. मोखाड्याची तरुणी मोहिनी बारमल सारखी तरुणी 19व्या वर्षात पोटात 2.5 महिन्याचं बाळ असताना पती जातात हार्ट अटॅकने. सासू तिच्या मुलाला जन्म घालायला सांगते, त्यानंतर ती ठाण्याच्या पोलीस भरती केंद्रामध्ये येते. लोकांची धुनी भांडी करून सासू आणि ती 1 जण बाळाजवळ थांबून ती लेक्चरला थांबायची नाही. केदार सर आमच्या इथे आहेत, ते त्यावेळेस ठाण्याची पोलीस भरती केंद्र सांभाळत होते. त्याच वेळेस तिला विचारलं जातं, ती रडायला लागते का आम्ही दोघी मिळून 8-10 घरांना काम करतो आणि आम्हाला 7-8 हजार रुपये मिळतात कारण बाळाला दूध आणि अन्नाची व्यवस्था आम्ही ते धुनी भांडी करून देतो. त्याच दिवशी तिला संध्याकाळी आम्ही 15,000 रुपये अभ्यास करण्याचा पगार देतो आणि पगार घेतल्यानंतर तिला पोलीस भरती उशीर होते. त्याच काळात तत्कालीन मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब होते
आणि मुंबई महानगरपालिकेमध्ये अग्निशमक दलाची भरती निघाली आणि तिथे भरतीची एक सिस्टीम होती. तर मैदानी सिस पेन्सिलनी हाईट उंची लिहिली जायची, धावणं लिहिलं जायचं. मी मुख्यमंत्री महोदयांना सह्याद्री रेस्ट हाऊसला भेटलो, त्यांना सांगितलं का ही पेननी लिहायला सांगा. त्यांनी ताबडतोब चहल म्हणून तेव्हा आयुक्त होते, त्यांना सांगितलं आणि 800 विद्यार्थ्यांमध्ये 119 विद्यार्थी आपल्या जिजाऊचे लागले. त्यामध्ये ती मोहिनी भारमली आज दादरच्या सबस्टेशनला आहे. अनेक विद्यार्थी घरून आई वडील लग्न करून देतात म्हणून जव्हारची पळून आलेली मुलगी नंतर कागदपत्र घेऊन येते, तिच्या बहिणीलाही बोलवतो. दोन्ही बहिणी पोलीस दलामध्ये लागतात. अगदी बीड वरून आलेले नागनाथ लाड नावाचा तरुण, ऊसतोड मजुराचा पोरगा, त्याला क्लास 1 ऑफिसर व्हायचं होतं. आज डीवायएसपी होऊन पालघरच्या हेडक्वार्टरला डीवायएसपी म्हणून काम बघतात. हे असे हजारो उदाहरणं आपल्याला देता येतील. आजचे आपले वक्ते आहेत इंद्रजित देशमुख सर, तर ते सचिव होते ग्रामविकासचे. आपले दुसरे वक्ते आहेत आदरणीय सुरेश प्रभूजी, तर त्यांच्या ज्ञानाबद्दल जगामध्ये अभ्यास केला जातो का जगामध्ये त्यांचे विचार ऐकले जातात. जेव्हा आपण ज्ञान घेऊ, मोठे शिक्षण मिळू, तेव्हाच आपला समाज पुढे जाणार आहे. अगदी ताट मानेने सांगतोय का आपल्याला आपल्या माणसांनी स्वप्न मोठी पाहिली पाहिजेत. काल परवाच कल्याण तालुक्यामध्ये आम्ही फळेगाव नावाच्या गावामध्ये एका पोलीस झालेल्या तरुणीच्या स्वागतासाठी गेलो. का अगदी वाईट वाटतं का कल्याण महापालिकेपासून अगदी हाकेच्या हातावर बिल्डिंग दिसतात तिथं, परंतु ती मुलगी 92% 10वीला मार्क मिळाले आणि तिला पुढे काय करायचं काय माहिती नाही. शेजाऱ्यांनी सांगितलं ITI ला जा, तिने ITI केला. ITI केल्यानंतरही तिला नोकरी नाही. मग तिला कोणीतरी सांगितलं पोलीस भरती केंद्र जिजाऊचं चालू झालंय. ती एका झटक्याच पोलीस झाले की त्या जिल्ह्यामध्ये पहिली आली जिथे नोकरी लागली तिथे. परंतु त्याच वेळेस जर त्या मुलीला जर स्वप्न मोठी दाखवली असती तर मला वाटतं ती देशमुख साहेबांसारखी ती IAS होऊ शकत होती. आणि अशी रत्न आपल्याला आम्हाला शोधायची. आज आता जिजाऊच्या मार्फत गेल्या वर्षभरात 34 विद्यार्थी इथे प्रशासनामध्ये लागलेत. हजारो महिलांना आपण प्रशिक्षण देऊन त्यांना स्वयंरोजगार देऊन जागच्या जागावर कसं रोजगार उपलब्ध होईल त्यासाठी आपण प्रयत्न करतोय. प्रत्येक तालुक्यामध्ये रत्नागिरीच्या आपण संगणक प्रशिक्षण देऊन विद्यार्थ्यांना पुढे भविष्यात लागणाऱ्या कुठल्याही नोकरीसाठी आवश्यक असलेले अगदी 10,000पासून 3-3 लाख रुपयाचे क्लासेस आपण मोफत देतोय. यामध्ये विचारच आहे का आपला विद्यार्थी कुठेही कमी पडता कामा नये. ज्याप्रमाणे कोकणचा हापूस आंबा जगामध्ये जातोय, आज आपण बघतोय का निसर्गामुळे कोप होऊन भयानक परिस्थिती निर्माण होते शेतकऱ्याला. तर अशा वेळेस आपल्याला त्याच हापूस आंब्याचे आपणही वारसदार आहोत. इथले रत्न जे आहेत त्या रत्नांना शोधून आम्हाला त्यांना देशातच नव्हे ते जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये पाठवण्यासाठी विनंती करण्यासाठी आजच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेले. आता आपण ज्याप्रमाणे झडपोलीमध्ये प्रभूसाहेब देशातला पहिला प्रयोग आम्ही करतोय झडपोलीमध्ये, काही इयत्ता 9वी पासून JEE नीटचे क्लासेस सुरू केले, स्पर्धा परीक्षेचं फाउंडेशन सुरू केलेलं आहे. त्याचबरोबर CA आणि न्यायव्यवस्थेचं फाउंडेशन सुरू केलेलं आहे. जे गोरगरिबांची मुलं असतात त्यांनी मोठी स्वप्न पाहिली पाहिजेत. उद्याला सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश आपल्याला या मातीतून गेले पाहिजेत, अशा प्रकारचं स्वप्न आहे. देशातच नव्हे तर जगाच्या सर्वात मोठ्या कंपनीचा MD ज्याप्रमाणे सुंदर पिचाई गेले त्याप्रमाणे या आपल्या मातीतून गेला पाहिजे. अशा प्रकारचे स्वप्न आपणही मुलांना दाखवा, त्यांना कुठलीही अडचण येणार नाही. ग्वाही तुम्हाला आजच्या दिवशी देतोय. आपण स्वप्नच पाहिले नाही तर आपण कसे पुढे जाणार. आपलं स्वप्न असतं 10x10. परवा मंडणगडला फिरत असताना मी बघितलं 10x10ची रूम असते, वडिलांनी घेतलेली. मग मुलाचं लग्न होतं, मग मुलगा त्या आई वडिलांना सांगतोय का आता तुम्ही गावी जा. अगदी 80-85 वर्षाचे आई बाबा घरी येऊन राहतात, त्यांना जेवण बनवण्याचं ज्ञान नसतं. तर ते काय करणार एवढ्या वयामध्ये. तिथे आरोग्याची अवस्था बघितली तर आमच्या जवाहर मोखाडे सारखीच अवस्था तिथली आहे. तर या सगळ्या अवस्था बदलण्यासाठी आता हॉटेलमध्ये काम करणारा लिफ्टमन, घरकाम करणारे कोकणजीताई, ड्रायव्हर, हे सगळं चित्र आम्हाला बदलायचंय. आपल्या मुलांना सांगा स्वप्न मोठे दाखवा आणि मोठी स्वप्न पहा. आम्ही पण गावोगावी फिरतोय, गावोगावी तेच मार्गदर्शन करतोय का मुलांना स्वप्न मोठी दाखवा. मग ते खेळामध्ये असतील, शिक्षणामध्ये असतील किंवा अण्णा किंवा मी उद्योग करतो अशा उद्योगामध्ये असतील तर ती मोठी स्वप्न पाहून त्याच्यातून आलेला पैसा हा समाजाच्या हितासाठी लागला पाहिजे असं मला वाटतं. तर अशी व्यक्तिमत्व आपण तयार करूया. आज आपण बघतोय, मगाशी सांगितलं याने तर 2024च्या प्रमोद महाजन मैदानामध्ये मी सांगितलं होतं की या जिल्ह्यासाठी आपण मोफत रुग्णालय सुरू करू. मला माहितीये का उद्या मेल्यानंतर कोण कोणाला बघत असतं. आणि माझं स्वप्न आहे का जो जिवंत आहे तेव्हा त्यांची पूजा केली पाहिजे. ज्या आई वडिलांमुळे आपण जन्म घेतलेला आहे त्यांच्या समोरच त्यांना त्यांचं आपण काय देणं लागतो त्याचं थोडंफार काय देता येईल तर ते देण्याच्या दृष्टीने ज्याप्रमाणे भगवान महादेव सांबरे मोफत रुग्णालय झडपोली पालघर येथे आहे,
ज्याप्रमाणे भगवान महादेव समरे मोफत रुग्णालय ठाण्यामध्ये शहापूर येते, त्याप्रमाणे रत्नागिरीमध्ये हे सुरू करू हे आश्वासित केलं होतं. आणि तेव्हाही सांगितलं होतं का कुठल्याही इच्छा आकांक्षा घेऊन मी इथपर्यंत नाही आलेलो. लहानपणापासूनच माझ्या डोक्यात आहे का कोकणातील आपला माणूस, मग जव्हारचा आदिवासी असेल, ठाण्यातला कुणबी आगरी कोळी असेल, रायगड मधला माणूस असेल किंवा इथला रत्नागिरी सिंधुदुर्ग माणूस असेल, एकटा माणूस मोठं होऊन नाही चालणार. तर हा समाज आपल्याला मोठा करायचा असेल तर शिक्षण हेच सगळ्यात महत्वाची गोष्ट गरज आहे. आरोग्याच्या सुविधा उपलब्ध करून देणे हे आपलं काम आहे. त्या दृष्टीने जिजाऊ काम करते. आज अभिमान वाटतोय का आपल्याला दुसरी कुठली स्वप्न नाहीत, परंतु मी नक्कीच सांगतोय अण्णा बसलेत, बाबा बसलेत, प्रभू साहेब बसलेत. आज पोलीस कॉन्स्टेबलचा आपल्याला सत्कार करण्याची संधी मिळाली, पण भविष्यामध्ये याच मंचावरती आपल्याला या जिल्ह्यातून IAS IPS झालेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याची संधी मी आपल्याला देईन. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू या मातीतून घडले पाहिजे, त्यासाठी आपण करू. आम्ही नेहमी सांगत असतो का कोकणची भूमी मरण्यासाठी आणि मारण्यासाठी आहे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास बघा, इंग्रजांचा इतिहास बघा, अगदी काल परवाचा महाराष्ट्र स्वातंत्र्य दिनाचा इतिहास बघा. प्रत्येक लढ्यामध्ये या 5 जिल्ह्यातले शेकडो व्यक्तिमत्व गेलेले आहेत किंवा हुतात्मे झालेले आहेत. तर आता आपल्याला एकमेकाचा हात धरून मोठं करायचंय. प्रत्येकाला मोठं करण्याचं स्वप्न हे प्रत्यक्षात अवतरण्यासाठी मी आपल्यापर्यंत आलेलो आहे. आपण ज्या आशेने बघताय त्याच आशेने कुठली जात धर्मापलीकडे. छत्रपती शिवाजी महाराजांनी काय जात बघितली होती का? आरमार प्रमुख जेव्हा मुस्लिम केला होता तेव्हा जे देशावर प्रेम करतात ते सर्व धर्मीय हे आपले असतील, जे देशाच्या विरोधात असतील मग त्या आपल्या धर्माचे असले तरी ते विरोधकच असतील. एवढं या प्रसंगी मी आपल्याला सांगतोय. जे आपले आहेत त्यांना आपण स्वीकारून आज महागाई वाढते, जागतिक महायुद्ध वाढतंय, या सगळ्या गोष्टीवर मात करण्यासाठी आपण सर्वजण एकत्र झालो पाहिजे. जसा देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजींनी सांगितलं का तेल वाचवण्यासाठी आपण मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं का 25-50 हजार समाज बांधव त्या कार्यक्रमाला येणार होते. परंतु तो कार्यक्रम आपण मोदी साहेबांच्या आदेशामुळे का तेल वाचलं पाहिजे, कारण आज महायुद्ध संपल्याचा आजपर्यंत काही लक्षणं दिसत नाही. त्या दृष्टीने आपण एक छोटेखानी कार्यक्रम घेतला. त्याप्रमाणे आपल्याला आपला देश बलवत्तर करायचा असेल तर जिजाऊच्या हजारो विद्यार्थ्यांपैकी 70 ते 80% विद्यार्थी आई वडील नसलेले विद्यार्थी प्रशासनामध्ये नोकरीला गरीब लागलेले आहेत. अशा प्रकारचे गरीब विद्यार्थी आपण सर्वजण शोधूया. मी तर जाहीरपणे सांगत असतो का कोकणच्या मातीतील कुठलाच नागरिक, माझा कुठलीच ताई, कुठलाच आई या बाबा आरोग्याच्या असुविधे वाचून त्याला मृत्यू मिळता कामा नये आणि कुठलाच विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये. ही काळजी आपणही गावोगावी घ्या. पोलीस तर लागतीलच, गट करडच्या 36 प्रकारच्या परीक्षा होतात, त्यामध्ये तर अनेक विद्यार्थी लागतीलच. परंतु आता आपण चाफ्याला एक सेंटर चालू करतोय, तिथे इयत्ता 9वी पासून ज्यांना स्पर्धा परीक्षा बाबत अधिकारी व्हायचंय देशमुख साहेबांसारखं, ज्यांना उद्याला डॉक्टर व्हायचंय, इंजिनियर व्हायचंय, IIT सारख्या इन्स्टिट्यूट मध्ये, ज्यांना CA न्यायव्यवस्था व्हायचंय, त्याचं प्रशिक्षण इयत्ता 9वी पासूनच आपण सुरू करतोय. तिथे IIT दर्जाचे शिक्षक ज्याप्रमाणे झडपोलेले आहेत त्याप्रमाणे शिक्षक इथेही आणतोय. आपण आपल्या हुशार विद्यार्थ्यांना सांगा का ज्याप्रमाणे महासाहेब जिजाऊंनी छत्रपती शिवाजी महाराजांना विचार दिले त्याप्रमाणे आपणही गावातील प्रत्येक विद्यार्थ्याला तसे विचार द्या आणि लढण्याची, म्हणजे आज तलवार घेऊन लढण्याची गरज नाही, तर आज पेन आणि वही घेऊन लढण्यासाठी सज्ज राहा. आणि आपल्याला कुठलेही, मी तर जाहीरपणे गावागावामध्ये सांगतोय का माझ्या या भूमीतील कुठल्याही नागरिकाला आरोग्य सुविधेसाठी जमीन विकायला लागणार नाही आणि कुठल्याही विद्यार्थ्याला शिक्षणासाठी आई वडिलांना सोनं गहाण टाकायला लागणार नाही. याची काळजी मी माझ्या आई वडिलांसमोर किंवा आई वडिलांच्या लेवलचे सर्व समोर अतिथी बसलेत त्यांच्या समोर आपल्याला सर्वांना सांगतोय. परंतु आपण लक्षात घ्या का आपल्यालाही काहीतरी करायचंय. आपल्या गावातील रुग्ण असतील, गावातील जे आई बाबा असतील, त्यांच्याही आरोग्याची, त्यांच्याही उपजीविकेची आपल्याला सर्वांना काळजी घ्यायची. आणि ज्या गावातील वडील नाही, आई वडील नाही, अशा विद्यार्थ्यांनाही आम्हाला शिक्षण द्यायचंय. त्यासाठी आपण सांगाल ती व्यवस्था करण्यासाठी जिजाऊ तुमच्या बरोबर कुटुंबाप्रमाणे. सकाळी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे जिल्हा परिषद अध्यक्ष भेटले, त्यांना मी सांगितलं का आपण सिंधुदुर्गाच्या प्रत्येक तालुक्यामध्ये जशी सावंतवाडीला स्पर्धा परीक्षा अभ्यासिका आहे, मला वाटतं पारसेकर साहेब 5 जण नोकरी लागली ना, तिथं 6 जण लागले. तर अशा प्रकारच्या प्रत्येक तालुक्यामध्ये स्पर्धा परीक्षा अभ्यासिका सुरू करूया. पोलीस व सैन्य भरती केंद्र सुरू करूया आणि एखादं JEE नीटचं सेंटरही सुरू करूया. कारण 4-4, 5-5 लाख रुपये फी भरणारे आपल्याकडे पालक नसतात आणि त्यामुळे ती स्वप्नच लहान बघतील. तर उद्याला कशा आपली व्यवस्था सुधारणार आहे. आपल्याला आपला देश बलवत्तर करायचा आहे, तर विद्यार्थ्यांना चांगलं उत्तम प्रकारचं शिक्षण देऊन उच्च पदावर आपला विद्यार्थी गेला पाहिजे. अशा प्रकारचं स्वप्न दाखवूनच नाही तर प्रत्यक्षात अवतरण्यासाठी आपण सर्वजण सज्ज होऊया.
आज या कार्यक्रमासाठी आलेले सर्वच मान्यवरांचं मी माझ्याकडून आभार मानतोय आणि बऱ्याच वक्त्यांचं आपल्याला भाषण ऐकायचं असेल, मी माझं बोलणं थांबवतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. मनापासून धन्यवाद साहेब. यानंतर आपण एक विशेष सन्मान इथे करत आहोत. आपल्या सगळ्यांच्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मी या विचार मंचावर निमंत्रित करतो सकाळ माध्यम समूहाचे मुख्य संपादक आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी आदरणीय राहुलजी गडपाले सर. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांना इथे निमंत्रित करूया. गेल्या अनेक वर्षांपासून ते प्रसार माध्यमांमध्ये कार्यरत आहेत. देशोन्नती, सकाळ, डीएमए, मुंबई मिरर, सकाळी टाइम्स चे ते सकाळचे मुख्य संपादक असा त्यांचा प्रवास राहिला. प्रसार माध्यमांमध्ये सर्वात तरुण मुख्य संपादक होण्याचा मान त्यांनी मिळवला. आपल्या लेखणीच्या माध्यमातून विविध सामाजिक समस्यांवर ते आसूड ओढत असतात. अलीकडे माध्यमांमध्ये जे विषय वर्ज्य मानले जातात त्यावर ते सडेतोड लिहिण्यासाठी प्रसिद्ध आहेत. राहुल गडपाले गेल्या 4 वर्षांपासून सकाळ माध्यम समूहामध्ये मुख्य संपादक म्हणून कार्यरत आहेत. विविध माध्यम समूहांमध्ये संपादकीय जबाबदाऱ्या त्यांनी सांभाळल्या आणि आज जगभर त्यांचा प्रवास त्यांच्या लेखणीतून साकार होतोय. जोरदार त्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचा हा विशेष सन्मान इथे करतो. मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो. सन्माननीय सांबरे साहेबांना विनंती करतो की आपण स्थानापन्न व्हावं आणि आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय राहुलजी गडपाले सर यांना मी विनंती करेल की आपण उपस्थितांशी संवाद साधावा. नमस्कार. आजच्या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले माजी केंद्रीय मंत्री सुरेशजी प्रभू, निलेशजी सांबरे, भाबा भगवानजी सांबरे आणि मातोश्री आणि उपस्थित सगळं रत्नागिरी आणि कोकणच्या परिसरातून आलेले सर्व नागरिक आणि मान्यवर बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम ज्या नावाने या संस्थेची मुहूर्तमेळ रोवली गेली आहे त्या जिजाऊंच्या आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चरणी मी नतमस्तक होतो. आणि सांबरे साहेबांचं विशेष, जनरल मी संपादक आहे, इतक्या सहजासहजी कोणाचं कौतुक करत नाही आम्ही लोक, फार निष्ठुर असतो. ज्या नावाने तुम्ही संस्था सुरू केली त्या नावाचं साकल्य आणि त्या नावाचं महत्व तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने जपतायत, त्याबद्दल तुमचं खरंच मनापासून अभिनंदन. जी अवघ्या महाराष्ट्र भूमीची माता आहे त्या मातेने हा महाराष्ट्र उभा करण्यासाठी, महाराष्ट्राला स्वराज्याचं रूप देण्यासाठी ज्या पद्धतीचे प्रयत्न केले होते, जवळपास त्याच माऊलीच्या मायेच्या गर्भरेशमी पदराने तुम्ही या कोकणवासियांची सेवा करण्याचा प्रयत्न करताय आणि त्यासाठी म्हणून तुमचं वारंवार अभिनंदन आणि कौतुक करणं मला क्रमप्राप्त वाटतं. तसं पाहिलं तर आज सांबरे कुटुंबीय आणि त्यांच्या संस्थेकडून ज्या पद्धतीचं काम होतंय, हे अशा स्वरूपाचं काम करण्याची जबाबदारी ही सरकारची असते. सरकार करू शकणार नाही इतक्या चांगल्या पद्धतीने तुम्ही लोकांची सेवा करताय. काल जेव्हा मी रत्नागिरीमध्ये आलो तेव्हा मी ते हॉस्पिटल जाऊन बघितलं. तिथल्या सगळ्या सहकाऱ्यांनी तुमच्या मला खूप चांगल्या पद्धतीने हॉस्पिटलची सैर घडवून आणली. पैसे खूप लोकांकडे असतात, म्हणजे अंबानींकडे सुद्धा पैसे आहेत, भरपूर पैसे आहेत. आणि त्यांचं सुद्धा मुंबईत एक हॉस्पिटल आहे जिथे मी रेग्युलरली जातो आणि तिथे एक वेळा गेलं तरी 2,500 रुपये खर्च होतो. सांबरे साहेबांच्या हॉस्पिटलमध्ये 1 रुपया सुद्धा लागत नाही. आणि हा खूप मोठा मनाचा दिलदार माणूस आहे. आणि मी बघितलं की खूप बहुतेक ठिकाणी खूप धर्मदाय दवाखाने आहेत आपल्याकडे, ती पद्धत आहे, लोक त्या पद्धतीने काम करतात, समाजसेवा करण्याचा प्रयत्न करतात. पण औषधांपासूनची सगळी जी मोफत सोय आहे ती सोय कुठल्याही इस्पितळांमध्ये गेलेली दिसत नाही. विशेष म्हणजे फक्त आरोग्यच नाही तर शिक्षण, आरोग्य, समाज, ह्या सगळ्या समाजाची बांधणी करण्याच्या दृष्टीने जे काम करायला पाहिजे ते बांधणी करण्याचं काम सांबरे साहेब खूप मनापासून तुम्ही करताय. खरं तर तुमची राजकारणात जास्त गरज आहे असं मला वाटतं, पण बहुतेक तुमचा स्वभाव राजकारणासाठी काही फिट नाहीये. कारण की राजकारणाचा आत्ताचा क्रायटेरिया बदललाय. 100% शुद्ध चांगला माणूस वगैरे काही चालत नाही राजकारणात. तुमच्यात थोडासा बनावटपणा असता तर कदाचित त्यांनी चालवून घेतला असता. तर
त्याच्यामुळे तुमचं तिकडे जर ते बहुतेक जे काही तुम्ही प्रयत्न करताय त्या दिशेने तुमचं ते फलित होत नाहीये. पण जे माणसं जोडण्याचं काम तुम्ही केलंय ते काम तुम्हाला कुठलंही राजकारणातल्या पदापेक्षा खूप महत्वाचं काहीतरी देऊन जाईल, याबद्दल मला जराही शंका वाटत नाही. मी आलो तेव्हापासून कार्यक्रमाच्या निवेदकांपासून सगळेजण वारंवार उल्लेख करतात की देशाच्या पंतप्रधानांनी इंधन वाचवायला सांगितलंय आणि ते इंधन वाचवण्यासाठी म्हणून तुम्ही या कार्यक्रमाचा गाठ छोटा स्वरूपात हा कार्यक्रम करण्याचा निर्णय घेतला. पण मी त्यांना सांगू इच्छितो की देशाच्या पंतप्रधानांना की या माणसाने मुळीच इंधन वाचवलं नाही. या माणसाने माणसांचं जे इंधन उभं केलंय त्या इंधनाला तुम्ही कुठल्याही शक्तीने कमी किंवा जास्त असं तोडू आणि मोलू शकत नाही. त्यामुळे तुम्हाला सगळ्यांना, तुमच्या संस्थेच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, मनापासून झटणाऱ्या त्या हॉस्पिटलमधल्या डॉक्टरांना, तुमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना, सगळ्यांना अत्यंत मनापासूनच्या शुभेच्छा देतो. तुमचं हे कार्य आणि तुमच्या मनातली प्रत्येक इच्छा उत्तरोत्तर आणि अत्यंत यशस्वीरित्या पूर्ण हो अशा सदिच्छा आणि शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मनापासून धन्यवाद आपल्या आलेल्या सर्व मान्यवरांचा आणि आदरणीय गडपाळे साहेबांचं देखील. ज्या पद्धतीने आपण हे विश्लेषण केलं, नक्कीच त्या उंचीचं कार्य आणि त्याबद्दल तिथपर्यंत पोहोचण्याचा हा मानस हा सातत्यानं आम्हाला सगळ्यांना तो अनुभवायचा देखील आणि तो प्रत्यक्षात अवतरित देखील करायचा. एव्ही प्लीज. पदांमुळे मोठ्या होत नाही, तर त्यांच्या विचारांमुळे, त्यांच्या कार्यामुळे आणि त्यांनी स्पर्श केलेल्या आयुष्यांमुळे त्या मोठ्या होतात. सांगली जिल्ह्यातील माहुली या छोट्याशा गावात समाजसेवेचा वारसा लाभलेल्या कुटुंबात जन्म झाला श्रीमान इंद्रजित देशमुख यांचा. लहानपणापासूनच वाचनाची ओढ, अध्यात्माची आवड आणि समाजासाठी काहीतरी करण्याची तळमळ त्यांच्या मनामध्ये रुजत गेली. संत ज्ञानेश्वर माऊलींची मानवतेची शिकवण, संत तुकाराम महाराजांचे प्रबोधन, संत गाडगे महाराजांची समाजसेवा आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा राष्ट्रधर्म या संत विचारांनी त्यांचं व्यक्तिमत्व घडत गेलं. शिक्षण घेत असताना जीवनाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोनच निराळा. केवळ स्वतःचं आयुष्य घडवायचं नाही, तर समाजाच्या आयुष्यात प्रकाश निर्माण करायचा हा त्यांचा ध्यास. प्रशासकीय सेवेमध्ये प्रवेश करताना गट विकास अधिकारी, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी, उपायुक्त अशा महत्वाच्या पदांवर कार्यरत असताना त्यांनी प्रशासन म्हणजे केवळ सत्ता नाही, तर लोकसेवेचे माध्यम आहे हे सिद्ध केलं. शासनाच्या योजना शेवटच्या माणसापर्यंत पोहोचाव्या, गरीब, वंचित, सामान्य माणसाला न्याय मिळावा, भ्रष्टाचार, व्यसनमुक्ती आणि स्वच्छतेविषयी समाज जागृत व्हावा यासाठी त्यांनी अहोरात्र काम केलं. पण त्यांचा प्रवास इथवरच थांबला नाही. अध्यात्म आणि वैज्ञानिकता यांचा सुंदर संगम साधत त्यांनी हजारो युवकांच्या आयुष्यात आशेचा दीप प्रज्वलित केला. त्यांच्या अमृतवाणीतून अनेकांना जगण्याची नवी दिशा मिळाली, निराश मनांना आत्मविश्वास मिळाला आणि संघर्ष करणाऱ्या तरुणांना स्वप्न पूर्ण करण्याची नवी ऊर्जा मिळाली. अवघाची संसार सुखाचा करीनं या ज्ञानेश्वर माऊलींच्या विचाराला हृदयाशी धरत त्यांनी शिवम आध्यात्मिक व सांस्कृतिक विकास प्रतिष्ठान उभारलं आणि समाज प्रबोधनाचा अखंड दीप तेवत ठेवला. आज इंद्रजित देशमुख हे केवळ एक नाव नाही, ती विचारांची चळवळ आहे, प्रेरणेचा अखंड स्रोत आहे आणि हजारो युवकांच्या आयुष्यातील विश्वासाचा उजेड आहे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सन्माननीय इंद्रजितजी देशमुख सर, ज्यांना ऐकण्याकरता लाखोंची तरुणाई एका जागी स्तब्ध होते. कानांवर पडलेला आवाज, ऐकू आलेले शब्द ज्या वेळेला तुमच्या चित्तामध्ये एकाग्रता निर्माण करतात ना, त्यावेळेला इंद्रजित देशमुख सरांचं, म्हणजे ज्यांना सगळे आदराने काकाजी असं म्हणतात, त्यांचं नाव आपण आदराने घेतो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. मी सन्माननीय इंद्रजित देशमुख सरांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. त्यांचा सन्मान करण्यासाठी जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे कार्याध्यक्ष आदरणीय धीरजदादा सांबरे साहेब यांना मी विनंती करतो की आपण ही विचार मंचावर यावं. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरात या दोनही मान्यवरांना आपण विचार मंचावर निमंत्रित करतोय. सन्माननीय इंद्रजितजी देशमुख सरांचा हा सन्मान, त्याचबरोबर मी सन्माननीय प्रज्वलदादा पाटील यांना देखील विनंती करतो की आपण हा सन्मान करण्यासाठी यावं. जिजाऊ परिवाराचं युवा नेतृत्व
एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सन्मानित करत आहोत. सामाजिक कार्य खरं तर प्रशासकीय सेवेमध्ये असताना तिथल्या प्रत्येक परिस्थितीवर केवळ भाष्य नाही तर त्या समस्यांवर उपाय शोधण्याचं काम यांनी केलं. हे नाव म्हणजेच सन्माननीय इंद्रजित देशमुख सर, संस्थेचे कार्याध्यक्ष नीरदादा सांबरे आणि त्याचबरोबर प्रज्वलदादा पाटील यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करत आहोत. जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे आणि यानंतर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. मी आदरणीय इंद्रजितजी देशमुख सरांना विनंती करतो की आपण उपस्थित जनसमुदायाशी संवाद साधावा. काल आल्यापासून या कार्यक्रमाविषयी खूपच या क्षणापर्यंत भारावलेले क्षण माझ्या आयुष्यातले आहेत. वडिलांचा वाढदिवस आणि केलेलं कार्य याच्या बाबतीत जगद्गुरु तुकोबराय असं म्हणतात की जगे ऐसा बाप व्हावा ज्याचा वंश सिद्धेस जावा. वडिलांनी आपल्या मुलाला जे देण द्यायचे असते ती वैभवाची द्यायची असते, चांगुलपणाची द्यायची असते, दिव्यतेची द्यायची असते आणि ती मुलांनाही सांभाळायची असते. माझ्या वडिलांची मिरासिगा देवा तुझी चरणसेवा पांडुरंग असं म्हणतात तुकोबराय. असे सांभाळलेली दोन मायलेकरं इथं आपल्याला मगाच्यापासून बघायला मिळाली. मी या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये जी भावना आहे तीच माझ्या मनामध्ये भावना आहे. भगवान श्रीकृष्णाचं रूप महाराष्ट्रामध्ये आहे, त्याचं नाव आहे पांडुरंग. आणि याचं एक दुसरं रूप आहे ते दक्षिण भारतामध्ये आहे, त्याचं नाव आहे बालाजी. बालाजीला धनब्रह्म असं म्हटलं जातं आणि पांडुरंगाला नादब्रह्म असं म्हटलं जातं. बालाजीचं लॉंग फॉर्मच असं आहे की ज्याच्या घरामध्ये बासुंदी, लाडू आणि जिलेबी असतं ते सगळे बालाजीला जातात आणि ज्यांच्याकडे काही नसतं ते आषाढीच्या यात्रेला पंढरीला निघतात. चुकून मला एक दिवशी वाटलं की माझ्याही घरामध्ये धन असावं म्हणून मी एकदा बालाजीला गेलो. बालाजीला पोहोचल्यानंतर तिरुमला ते तिरुपती असं चालत जाण्याचं अंतर आहे. जसं पंढरीला जात असताना पंढरीचा वारकरी वारीमध्ये ज्ञानोबा तुकोबराय यांचा जयघोष करत वाटचाल करतो, त्यामुळं त्याचं जे दुःख आहे, वेदना आहे त्या संपून जातात. तसं तिरुमला ते तिरुपती चालत जात असताना तिथला जो भक्त आहे तिरुपतीला जाणारा तोही तिथं नामघोष करत असतो. आम्ही तिरुमलाला उतरलो आणि तिरुपतीला जात असताना महाराष्ट्रातली एक लक्झरी आली कोल्हापुरातली, त्यातली 50 माणसं आमच्या सोबत आली आणि आम्ही चालत निघालो वर सगळेजण. आणि जात असताना आम्ही गजर करत होतो तो बालाजीचा, गोविंदा गोविंदा असं गजर करतो. आम्ही गोविंदा गोविंदा असं म्हटलं की कोल्हापूरवरून आलेली जी लक्झरीतली एक मावशी होती ती म्हणायची आमचं पण तेच आहे. म्हणजे आम्ही गोविंदा म्हटलं की ती म्हणायची आमचं पण तेच आहे. एक तासाभरानंतर एका टप्प्यावर थांबलो. ताक पिताना मी त्या मावशीजवळ गेलो आणि मावशीला विचारलं, मावशी तू, आम्ही सगळेजण म्हणतोय गोविंदा, तू म्हणते आमचं पण तेच आहे, म्हणजे नक्की तुझं काय आहे? ती म्हणजे बाळा तू जे जे नाव घेतो ना ते आमच्या ह्यांचं पण नाव तेच आहे म्हणून आमचं पण तेच आहे. या सभागृहातल्या सगळ्यांच्या हृदयामध्ये निलेश सांबरे आणि त्यांच्या कुटुंबियाच्या विषयी जे मत आहे तेच आमचं पण. व्यवस्थेला दोष देणं, अंधाराला शिव्या देणं हे खूप सोपं काम असतं, पण व्यवस्थेमध्ये नवीन व्यवस्था निर्माण करून अंधारामध्ये आपल्या परीनं दिवा लावणं हे खूप कठीण काम असतं आणि ते दिवा लावण्याचं काम सांबरे साहेबांनी केलं. टीका करणं, चर्चा करणं, माप काढणं याला काही लागत नाही, पण त्या टीकेच्या सोबत त्याची उत्तर शोधून आपण त्याचा एक भाग बनणं हे खूप कठीण आणि अवघड काम असतं आणि ते काम सांबरे साहेबांनी केलं. दान देण्यासाठी वाघाचं काळीज असावं लागतं, शेळपट काळजाची माणसं दान कधी देऊ शकत नाहीत. ज्ञानेश्वरीमध्ये कोवी आहे, जेथ संपत्ती आणि दया ही दोन्ही वसती एकची ठाया, ती माझी विभूती जाण धनंजय असं म्हटलं. संपत्ती आहे आणि देण्याची दानत आहे, ती भगवंताची विभूती आहे. सोपं काम नाही. म्हणजे विवेकानंद पुण्य आणि पापाची व्याख्या करत असताना स्वामीजी असं म्हणतात की व्यापकता हेच पुण्य आणि संकुचितता हेच पाप. ज्या ज्या क्षेत्रामध्ये आम्ही संकुचित होतो तिथं आम्ही पापी होऊन जातो, पण ज्या ज्या क्षेत्रामध्ये आम्ही विशाल होत जातो
तिथं आम्ही पुण्यवान बनून जातो. मगाशी सकाळच्या संपादक साहेबांनी खूप छान सांगितलं की जिजाबाई साहेबांच्या नावाला आणखीन तुम्ही तुमच्या कर्तबगारीने ते नाव आणखीन जोरात करत आहात. 9 वर्षाचे राजे होते, बेंगलोरमध्ये होते. मासाहेब रोज संध्याकाळी राजांना दूध द्यायला जायचे आणि त्या दिवशी मासाहेबांना असं दिसलं की राजांच्या कॉटच्या खाली माती आहे. मासाहेबांना असं वाटलं की यावेळेला राजे कुठे गेले होते, म्हणून त्याने प्रश्न विचारला शिवछत्रपतींना की राजे यावेळेला आपण कुठे गेला होता. राजे खरं बोलत होते आपल्या आईशी. ते म्हटले की मासाहेब पलीकडे नृत्याचा एक कार्यक्रम सुरू आहे, तो आम्ही बघायला गेला होता. मासाहेबांच्या लक्षात आलं की जर मनोरंजन होईल बाळाच्या आयुष्यामध्ये तर महाराष्ट्रामध्ये जायचं आहे, आया बहिणींचं कुंकू बळकट करायचं आहे, महाराष्ट्रातल्या आया बहिणींचं मंगळसूत्र बळकट करायचं आहे, तर लेकराला महाराष्ट्रामध्ये न्यायला हवं, एक स्वप्न द्यायला हवं. जिजाऊ महासाहेबांनी त्यांना हम्पीच्या नगरीमध्ये, हम्पीचं जे साम्राज्य आहे कृष्णदेवरायांचं, तिथं घेऊन गेले आणि 21 दिवस हम्पी नगरीमध्ये ते साम्राज्य दाखवलं. दोघं मायलेकरांनी बघितलं आणि महाराष्ट्रामध्ये यायच्या आदल्या रात्री त्या सुवर्ण संध्याकाळी त्या टेकडीवर मासाहेब आपल्या लेकराला एक स्वप्न देत आहेत. मासाहेब असं म्हणतायत राजांना, राजे इथं इथल्या राजांनी 250 वर्ष राज्य केलं. इथं कुणी उपवासी राहत नव्हता, इथं स्त्रियांना सन्मानानं वागवलं जात होतं, इथं चोरी होत नव्हती, इथं दरोडा होत नव्हता. असं महाराष्ट्रामध्ये तुम्हाला राज्य निर्माण करायचंय की जिथं चोरी होणार नाही, जिथं कुणी उपवासी झोपणार नाही, जिथं स्त्रियांना सन्मानानं वागवलं जाईल असं एक स्वराज्य स्थापन कराल. वय वर्ष 9 आणि मासाहेब समोर. राजांना कदाचित शब्द कळत नव्हते पण शब्दाच्या पाठीमागचा भाव समजत होता. राजांनी मूठ आवळली, मासाहेबांच्या नजरेला नजर दिली आणि सांगितलं की हो मासाहेब, तुमच्या नजरेतलं स्वराज्य आम्ही स्थापन करू आणि ते स्वराज्य त्या ताकदीचं की ज्याच्यामध्ये कोणी उपवासी राहणार नाही. मगाशी सांबरे साहेब म्हटले की आम्ही सगळे एक हो. खरं आहे, अध्यात्मामध्ये आम्ही सगळेजण अखंड आहोत. आमचं 3.5 हाताचा देह आहे. आमच्या पायाला ठेच लागली तर डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं. पायाचा अंगठा आणि डोळा याच्यामध्ये 3.5 फुटाचं अंतर आहे, काही संबंध नाही. पण ठेच पायाला आणि डोळ्याला पाणी असं असेल तर आम्ही सगळे अखंड आहोत. कुणी दुःखी आहे ना, आम्ही सुखी असू शकत नाही. जर असू शकेल तर तो मुर्दाड आहे असं म्हटलं जातं. कारण बाबा बोरकर कवितेमध्ये असं म्हणतात, करुणा कोणती असते, तेच डोळे देखणे जे कोंडिती साऱ्या नभा, ओढीती दुःखे जनांच्या सांडिती नेत्रकडा. डोळे तेच देखणेत की ज्या डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं दुसऱ्याच्या दुःखानं, ते डोळे देखणेत. पण ही करुणा झाली, करुणा वांझ असली तर डोळ्यात पाणी येईल आणि आम्ही तिथंच थांबू. पण करुणेला कृतेची जोड मिळते त्यावेळेला निलेश सांबरे नावाचा कर्मवीर तयार होतो. कारण करुणेला कृतीची जोड असावी लागते आणि तरच हे वास्तवामध्ये येऊ शकतं. शेवटच्या 2 मिनिटांमध्ये या कार्यक्रमाचं प्रयोजन कोणतं आहे? बाप नावाच्या पिढीनं पुढच्या पिढीला जगण्याच्या लायकीचं साम्राज्य, जगण्याच्या लायकीचा समाज तयार करायचा असतो आणि मग मरायचं असतं. बाजूला इतकी पडझड झाली असताना, बाजूला इतकी अनैतिकतेचं विचित्रपणाचं टोक गाठलेलं असताना एखादा कुणीतरी येतो आणि ही चांगुलपणाची चळवळ उभी करतो. इथून पुढच्या कालावधीमध्ये माझ्या मायबापानं पुढच्या पिढीमध्ये आम्ही जर चांगुलपणाची चळवळ उभी नाही केली तर त्या संवेदना हरवलेल्या जगामध्ये तुमचं माझं लेकरू जगणार कसं? आणि ते सन्मानानं जगायचं असेल की ज्याच्यामध्ये सहानुभूती, प्रेम, विश्वास या दिव्य गोष्टी आम्ही पुढच्या पिढीमध्ये नाही पेरल्या तर पुढची पिढी आम्हाला शिव्या देईल, बाबा आमच्यासाठी कोणता समाज तयार केलास. कारण ज्याच्याकडे जे सामर्थ्य असतं त्या सामर्थ्यानं पुढच्या पिढीला त्यानं ते योगदान द्यायचं असतं. तुकडोजी महाराज असं म्हणतात की तुझ्या श्रमास प्रतिष्ठा मिळव, सकळांचे लक्ष तुझकडे वळव, मानवतेचे तेज झळझळ विश्वा माझी आहे. तुला जे जे सामर्थ्य दिलंय, तुला करणी, कथनी, लेखनी, वाणी, पैसा, सेवा, जे सामर्थ्य दिलं ते सामर्थ्यानं तू पुढचं जग सुखी करायला पाहिजेस, तुझ्या पुढच्या पिढीसाठी जगायला पाहिजे. चितंबली सरांच्या कहाण्यामध्ये, जंगलातल्या कहाण्यामधली एक कहाणी आहे. त्या जंगलातल्या वानराच्या एका जातीला चाहूल लागते की पुढच्या वर्षी दुष्काळ पडणार आहे.
त्या वानरांच्या जातीतली सगळी प्रौढ माकडं जंगलातली मधाची पोळी तोडतात, पोळ्यामधला मध काढतात, त्याच्यामध्ये पाला, पाचोळा, काही बिया मिसळतात, फळं मिसळतात आणि त्याचे तहानभुकेचे लाडू तयार करतात. आणि सगळ्या चिमुरड्यांना बोलवतात आणि जंगलातलं जे मोठं झाड असतं त्याची जी डोली असते त्या डोलीमध्ये ही बाप पिढी वानरांची तहानभुकेचे लाडू ठेवते आणि चिमुरड्यांना सांगते की बाळानो, येणारा काळ दुष्काळाचा आहे, तुमच्यासाठी तहानभुकेचे लाडू आम्ही याच्यात ठेवलेत. ते लाडू दाखवते प्रौढ पिढी आणि निघून जाते डोंगराच्या कड्याकपारीवर आणि सामूहिक आत्महत्या करते. आम्ही मरू पण आमची पुढची पिढी टिकली पाहिजे, हे स्वराज्य आहे, हे आतून जगणं आहे. आजच्या कार्यक्रमाचा संदेश इतकाच आहे की मोफत विषयी किंवा आणखीन चर्चा मगाशीही झाल्या. बीचवर बहीण भाऊ दोघ जण खेळत होते. खेळता खेळता काही शिंपले त्यांनी गोळा केले आणि घराकडे निघाले. बीचवरून घराकडे जात असताना रस्त्यामध्ये एक खेळण्याचं दुकान होतं. भाऊ 8-9 वर्षाचा होता, बहीण छोटी होती, ती 5-6 वर्षाची होती. ती त्या खेळण्याच्या दुकानाजवळ थांबली नाही का बाहुलीकडे तिची नजर गेली. पुढे गेलेला भाऊ पाठीमागे आला, त्यानं एकदा बहिणीच्या नजरेकडे बघितलं आणि तिची नजर ज्या बाहुलीकडे आहे त्या बाहुलीकडे बघितलं. त्यानं बहिणीला विचारलं की तुला ती बाहुली पाहिजे का? ती म्हटली हो. हा 9 वर्षाचा मुलगा एखाद्या जबाबदार भावासारखा त्या मालकाच्या जवळ गेला आणि मालकाला तो असं म्हणतो ती बाहुली पाहिजे. मालक म्हणतो हो. तो म्हणतो किती रुपयाला? म्हणजे किंमत काय? ह्याला पैसा माहित नाही, रुपये माहित नाहीत, नाणी माहित नाही. तो दुकानदार खूप हुशार असतो, सांबरे साहेबांच्या सहवासातला असतो, जिजाऊ संस्थेचे संस्कार झालेला असतो. तो म्हणतो तुझ्याकडे किती? तो खिशातले शिंपले काढतो, तो टेबलवर ठेवतो. तो दुकानदार तो मोजण्यासारखा करतो, मोजतो. तो दादा त्याच्याकडे बघून म्हणतो की कमी आहेत का? त्याच्यातले 5-6 शिंपले तो खाली आपल्या ड्रॉवर मध्ये टाकतो आणि म्हणतो एवढीच किंमत आहे त्या बाहुलीची. तू बाहुली घेतो, बहिणीच्या हातात देतो, बहिणीच्या खांद्यावर हात टाकून घराकडे निघून जातो. तिथला जो कामगार आहे तो माझ्यासारखा आहे, स्वार्थी आहे, संकुचित आहे, बिझनेसमन आहे. तो मालकाला म्हणतो मालक काय दिवाळ काढायचा आहे का? एवढी महागाईची बाहुली त्या लेकराला फुकट दिली. त्यानं दिलेलं उत्तर आहे ते सांबरे साहेबांच्या कार्याचं उत्तर आहे. ते लेकरू असं म्हणतं राजा, पोराला पैशाची किंमत माहित नाही, त्याला पैसा माहित नाही, त्याला नाणी माहित नाही, त्याला रुपये काय माहित नाही. तो ज्या वेळेला मोठा होईल ना आणि त्याला रुपयाची नाण्यांची किंमत कळेल आणि ज्या ज्या वेळेला त्याची बहीण त्याच्या समोर येईल ना त्याच्या लक्षात येईल की एका खूप मोठ्या मनाच्या माणसानं माझ्या बहिणीच्या चेहऱ्यावर आनंद फुलावा म्हणून जी बाहुली दिली ना त्या बाहुलीची किंमत आजची आहे. तुमच्या माझ्या हृदयामध्ये त्या बाहुलीची किंमत ठरवू आणि आपणही ती देत राहू. माझे गुरुदेव असं म्हणायचे की देण्याची किंमत काय असते? गिव्ह गिव्ह अँड गिव्ह, दॅट इज द सिक्रेट ऑफ अबंडन्स असं म्हणे. जेवढं तुम्ही देता निसर्ग 1000 पटीनं तुम्हाला देत राहतो, परत देत राहतो. इतिहास देणाऱ्यांचा लिहिला जातो, कमवणाऱ्यांचा आणि साठवणाऱ्यांचा कधीच इतिहास लिहिला जात नाही. आणि तो लिहायचा असेल तर आम्हाला द्यावं लागेल. गिव्ह गिव्ह अँड गिव्ह, दॅट इज द सिक्रेट ऑफ अबंडन्स. धन्यवाद. जय हिंद, जय महाराज. हॅलो. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सन्माननीय इंद्रजितजी देशमुख सरांकरता. आपण या कार्यक्रमाच्या शेवटच्या टप्प्याकडे वळतोय, अंतिम टप्प्याकडे वळतोय. आणि या अंतिम टप्प्याकडे वळत असताना मी काही मान्यवरांचा सन्मान आपल्याकडनं राहिलाय, काही पारितोषिकाचं वितरण आपल्याकडनं राहिलेलं आहे. मी विनंती करतो दत्तारामजी टोपले साहेब यांना, मी ज्या ज्या मान्यवरांचा नामोल्लेख करतो त्या सगळ्यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. सामाजिक कार्यकर्ते दत्तारामजी टोपले साहेब, शिवम प्रतिष्ठानचे सचिव प्रतापजी भोसले साहेब, शिवमचे संचालक देवेंद्रजी पिसाळ साहेब, कुडाळ MIDCचे अध्यक्ष मोहनजी होडावडेकर, सत्याहत्तर महाराष्ट्र चॅनलचे संपादक रुपेशजी पाटील, सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक देवेंद्रजी ढोलम साहेब, त्याचबरोबर आम्हा सगळ्यांचेच मार्गदर्शक सन्माननीय नानासाहेब पवार साहेब, त्याचबरोबर सुप्रसिद्ध उद्योजक अभयजी देशपांडे साहेब आणि त्यांच्या समवेत त्यांच्या आलेल्या सौभाग्यवती म्हणजेच
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या सख्या भगिनी वैजयंती देशपांडे. त्याचबरोबर मी आईंना देखील विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. मी बाबांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. त्याचबरोबर मी कार्याध्यक्ष धीरजदादांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. डॉक्टर रश्मी खेडकर यांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. कल्पजी आपटे सर यांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. त्याचबरोबर प्रज्वलदादांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. कृष्णकांतजी पवार यांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. या रत्नागिरी जिल्ह्याचे संपर्क प्रमुख सन्माननीय दिनेशदादा निमसे साहेब यांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. पंढरदादा पानवे यांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. ऍडव्होकेट नकुलजी पारसेकर साहेब यांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. त्याचबरोबर हर्षदा प्रभू देसाई यांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित असलेले सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे अध्यक्ष सन्माननीय प्रमोदजी कामत साहेब मी यांना विनंती करतो आपण विचारमंचावर यावं. हेमांगीताईंना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. त्याचबरोबर हिरामण दादांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. जुलीताईंना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. अपूर्व दादांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेल्या सगळे मान्यवरांना विनंती करतो की आपण या विचारमंचावर यायचं आहे. आपल्या सगळ्यांच्या हस्ते आपण एक भव्य असा सन्मान सोहळा इथे खऱ्या अर्थानं साकार करत आहोत. मी सगळ्यात पहिल्यांदा विनंती करेल की आलेल्या या सगळ्या मान्यवरांचा सन्मान हा आपल्या शुभ हस्ते या कार्यक्रमाच्या वतीनं आपण करणं हे अत्यंत आवश्यक आहे. मी प्रवीणदादा पाटील यांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. प्रीतमताई पाटील यांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. मी अनुताई पाटील यांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. प्रकाशजी पाटील साहेबांना विनंती करतो विचारमंचावर यावं. सुषमाताई पाटील यांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. हे सगळी मान्यवर मंडळी यांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. विनोदजी राऊत सर, संतोषजी भिंगारडे सर आणि त्याचबरोबर रामनाथजी दवणे साहेब यांना देखील विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. या सगळ्या कार्यक्रमाच्या वतीनं मी तालुका अध्यक्ष मंदारजी नयकर, योगेशजी पांचाळ, सचिनजी गोताड, साहिलजी गोरे, अनंतजी ढिंगणकर, ओंकारजी तिवरेकर, प्रसादजी जांगळे, निलेशजी रक्ते या सगळ्या मान्यवरांना विनंती करतो, परशुरामजी शिंदे, की आपण आपल्या शुभ हस्ते ही जी काही मान्यवरांची भव्य मोठी अशी मांदियाळी आहे या सगळ्या मान्यवरांच्या मांदियाळीला आपण गुलाब पुष्प देऊन इथे सन्मानित करावं. मी ज्या सगळ्या जिजाऊच्या शिलेदारांचं नाव घेतलंय त्या सगळ्यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण गुलाब पुष्प घेऊन या. सचिनजी, प्रसादजी, डिंगणकर सर, ओंकारजी या पटकन या. माईक कुठे गेला? मी सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की आपण समोर यावं. मी जिल्हाध्यक्ष महेंद्रजी मांडवकर सर यांना देखील विनंती करतो की मान्यवरांचा सन्मान करण्यासाठी आपण समोर यावं. थोडस वेळेची बंधनं आपण पाळतो त्यामुळं हा आपण गुलाब पुष्प मध्ये आपण सगळ्यांचा सन्मान करत आहोत की लवकरात लवकर आपल्या वतीनं आमच्या वतीनं आपला सन्मान राहू नये याची औपचारिकता खरं तर आम्ही पूर्ण करत आहे. सगळ्या मान्यवरांकरता एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. यानंतर आपल्याकडनं आपण राज्यस्तरीय रांगोळी स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं. त्या रांगोळी स्पर्धेमध्ये उत्तेजनार्थ पारितोषिक ज्यांना मिळालं ते गौरव सुर्वे यांना विनंती करतो की आपण स्टेजकडे यायचंय. हा, थोडस आपण मागे स्क्रीनवर आपल्याला पाहायला मिळेल की या सगळ्या रांगोळ्या ज्यांनी ज्या साकारल्यात त्या आपल्या समोर बघायला मिळतात. गौरव सुर्वे या सर या, आपलं नाव घेतलं की आपल्याला वर यायचंय. अभिषेक सुतार, गौरव सुर्वे, अभिषेक सुतार हे उत्तेजनार्थ आपण त्यामध्ये विजेते ठरलेत. मी विनंती करतो की आई बाबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण गौरव सुर्वे यांना इथे पारितोषिक बहाल करायचंय. गौरव सुर्वे, विलास, यानंतर अभिषेक सुतार या आपण आपलं पारितोषिक स्वीकारण्यासाठी. अभिषेक सुतार, मी धीरज दादा आणि प्रज्वल दादा यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण अभिषेक सुतार, इकडे पुढे जा मॅडम, या इकडे. अभिषेक या इकडे. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्याकरता. त्यानंतर प्रथम क्रमांक ज्यांना 10,000 रुपयाचं पारितोषिक आपण इथे देतो ते केदार सखाराम टेमकर, कुडाळ, सिंधुदुर्ग. प्रथम क्रमांकाचे मानकरी केदार टेमकर आपल्यामध्ये उपस्थित आहेत का? केदारजी या.
मी या कार्यक्रमाच्या वतीनं मी मान्यवरांना विनंती करेल, मी आदरणीय हेमांगीताई पाटील आणि हिरमनदादा पाटील यांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते प्रथम क्रमांकाचे मानकरी असणारे केदार टिमकर यांचा हा यथोचित सन्मान एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. त्यानंतर आपण वळतोय जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेकरता आणि या जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेमधनं लहान गटामधनं उत्तेजनार्थ शनया मिलिंद पाटील स्वरूपानंद विद्यालय पावस. शनया मिलिंद पाटील वक्तृत्व स्पर्धा शनया मिलिंद पाटील उत्तेजनार्थ. दुसरं नाव आहे कुमारी आर्ची योगेश पाथरे. आर्ची योगेश पाथरे आहे का? मी आईबाबांनाच विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक घ्यावं. तृतीय क्रमांक अर्णव अमर हर्डीकर लहान गट अर्णव अमर हर्डीकर. द्वितीय क्रमांक ऋग्वेदी संतोष आरवलकर द्वितीय क्रमांक ऋग्वेदी संतोष आरवलकर. आपण अर्णव हर्डीकर यांना इथे पारितोषिक देतो. मी मान्यवरांना विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते आपण एक एक करत आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं वितरण केलं तर ते उत्तम होईल. या यानंतर लहान गटामधनं द्वितीय क्रमांक ऋग्वेदी संतोष आरवलकर. मी प्रकाशजी पाटील यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं आपण वितरण करावं. प्रकाशजी पाटील ऋग्वेदी संतोष आरवलकर. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. आपण या सगळ्या स्पर्धकांचा इथे सन्मान करतो. प्रथम क्रमांक मुमुक्षा महेश्वर वझे रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय दिनेश दादा निमसे साहेब यांना मी विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं आपण वितरण करायचंय. प्रथम क्रमांकाचे मानकरी मुमुक्षा महेश्वर वझे दिनेशजी निमसे यांच्या शुभ हस्ते आपण या प्रथम क्रमांकाच्या पारितोषिकाचं आपण इथे वितरण करत आहोत. मी प्रवीणजी पाटील साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते प्रवीणदादा पाटील यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं वितरण करावं. यानंतर मोठ्या गटामधनं उत्तेजनार्थ विपुला रामकृष्ण कुलकर्णी. यानंतर सफा फाईन बेग. तृतीय क्रमांक आर्यन अनिल चव्हाण. द्वितीय क्रमांक सिद्धी चारुल मोडक. प्रथम क्रमांक तपस्या गुरुप्रसाद बोरकर. प्रथम क्रमांक तपस्या गुरुप्रसाद बोरकर. आर्यन अनिल चव्हाण आपल्यामध्ये आहेत. आर्यन अनिल चव्हाण तृतीय क्रमांकाचे मानकरी. त्यांना आपण यावेळेला मी अपूर्वदादा पाटील आणि जुलीताई पाटील या दोघांनाही विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते आपण या पारितोषिकाचं वितरण करावं. तृतीय क्रमांकाचा मानकरी आर्यन अनिल चव्हाण. त्यामध्ये द्वितीय क्रमांक सिद्धी चारुल मोडक आपल्यामध्ये आहेत. मी सिद्धी मोडक याला विनंती करेल की आपण पारितोषिक स्वीकारण्यासाठी यावं. सिद्धी मोडक. मी रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय दिनेशदादा निमसे साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं आपल्या शुभ हस्ते आपण या पारितोषिकाचं वितरण करावं. मी त्याकरता विनंती करतोय उत्तेजनार्थ खुला गट रुंजी मिलिंद गोखले. उत्तेजनार्थ गौरवी मंदार ओळकर. तृतीय क्रमांक सोनाली मंगेश कदम. द्वितीय क्रमांक अथर्व विवेक पाध्ये आणि प्रथम क्रमांक स्मार्था राजनकीर. मी रत्नागिरी जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय दिनेशदादा निमसे साहेब यांना विनंती करेल की आपण आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं वितरण करावं. उत्तेजनार्थ रुंजी मिलिंद गोखले. यानंतर मी विचार मंचावर निमंत्रित करतोय शिवसेना सातारा जिल्हा प्रमुख सन्माननीय एकनाथजी ओंबळे साहेब आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी त्यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. यानंतर आपल्यामध्ये गौरवी मंदार ओळकर. मी दिनेश दादालाच विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते आपण या पारितोषिकांचं वितरण करावं. त्यानंतर सोनाली मंगेश कदम.
मी विचार मंचावरील मी कृष्णकांतजी पवार साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते यानंतर अथर्व विवेक पाध्ये मी सुषमाताई पाटील यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते पारितोषिकाचं वितरण करावं. अथर्व विवेक पाध्ये खुल्या गटामधनं द्वितीय क्रमांकाचा हा मानकरी 7,000 रुपये रोख पारितोषिक आणि त्याचबरोबर सन्मान चिन्ह यावेळेला आपण इथे बहाल करत आहोत. अथर्व विवेक पाध्ये. यानंतर स्मार्था राजनकीर खुल्या गटाच्या आवाज रत्नागिरीचा या वक्तृत्व स्पर्धेची महाविजेता 11,000 रुपयांचं रोख पारितोषिक आणि सन्मान चिन्ह आपण बहाल करतोय. मी प्रीतमताई पाटील यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं आपण वितरण करावं. प्रीतमताई पाटील यांच्या शुभ हस्ते इथं जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. आपण या सगळ्या स्पर्धकांचं इथे पारितोषिक त्यांना वितरित करत आहोत. त्यानंतर आपण राम रावण युद्ध नृत्य स्पर्धा. मी मान्यवरांची माफी मागतो पण आपल्या सगळ्यांच्या शुभ हस्ते पारितोषिक द्यायचे आहेत त्यामुळे तुम्हाला जो काही त्रास होते त्याकरता दिलगिरी. पण आता आपण राम रावण युद्ध तुर्तास आपण मोठ्या गटामधनं प्रथम क्रमांकासाठी तपस्या बोरकर आपल्यामध्ये नाही आहेत पण तिचे पालक आपल्यामध्ये उपस्थित आहेत. मी त्याच्या पालकांना विनंती करतो तपस्या बोरकर वक्तृत्व स्पर्धा मोठा गट प्रथम क्रमांक तपस्या गुरुप्रसाद बोरकर. मी पालकांना विनंती करतो की आपण विचार मंचाच्या मध्यभागी यावं आणि मी हिरामणजी पाटील साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते मी हिरामण दादांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते तपस्या गुरुप्रसाद बोरकर यांना इथे सन्मानित करावं. मोठा गट प्रथम क्रमांकाची मानकरी असणारी ही स्पर्धक आवाज रत्नागिरीचा 2026. यानंतर मी राम रावण युद्ध नृत्य स्पर्धा सांघिक मध्ये उत्तेजनार्थ जाकादेवी नमन मंडळ जावडे त्यांमधील कोणी संचाचे प्रमुख जे असतील त्यांना मी विनंती करतो या आपण लगेच यायचंय. जाकादेवी नमन मंडळ जावडे उत्तेजनार्थ बक्षिसाचे मानकरी ठरलेले आहेत. राम रावण युद्ध नृत्य स्पर्धा कोकणातल्या परंपरा कोकणातल्या लोककला जोपासल्या जाव्यात. मी विनंती करतो हा पुरस्कार देण्याकरता लांजा पंचायत समितीचे सभापती मानसी आंबेकर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या पुरस्काराचं वितरण करावं. राम रावण युद्ध नृत्य स्पर्धा उत्तेजनार्थ जाकादेवी नमन मंडळ जावडे यांना आपण मानसी आंबेकर यांच्या शुभ हस्ते आपण या पारितोषिकाचं आपण वितरण करत आहोत. यानंतर तृतीय क्रमांक शिवसमर्थ प्रतिष्ठान नमन मंडळ शिवसमर्थ प्रतिष्ठान नमन मंडळ तृतीय क्रमांक आलाय का नमन मंडळातलं कोणी या दादा. शिवसमर्थ प्रतिष्ठान ना दादा शिवसमर्थ प्रतिष्ठान या. मी मानसीताई आंबेकरांनाच विनंती करेल की आपल्या शुभ हस्ते आपण तृतीय क्रमांकाच्या पुरस्काराचं देखील वितरण करावं. शिवसमर्थ प्रतिष्ठान नमन मंडळ शिवसमर्थ प्रतिष्ठान तुम्ही या मंडळातले की याच मंडळातले शिवसमर्थ योगेश जे आलेत का. द्वितीय क्रमांक बनदेवी नाट्य नमन मंडळ मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो. द्वितीय क्रमांक बनदेवी नाट्य नमन मंडळ गव्हाणे तुम्ही आलात मला फक्त हात दाखवा म्हणजे मला कळेल की तुम्ही आलेला आहात. बनदेवी नाट्य नमन मंडळ आलात. मग शिवसमर्थ प्रतिष्ठान या शिवसमर्थ प्रतिष्ठान तृतीय क्रमांक शिवसमर्थ प्रतिष्ठान नमन मंडळ. मी या सगळ्या मान्यवरांच्या संचाच्या माध्यमातून मी विनोदजी राऊत यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते विनोदजी राऊत यांच्या शुभ हस्ते आपण हे पारितोषिक वितरण करू. बनदेवी नाट्य नमन मंडळ द्वितीय क्रमांक आपण आलात का. बनदेवी नाट्य नमन मंडळ आलात का. हा या एक जण आलात तरी चालेल. आपण प्रथम क्रमांक नवयुग नमन मंडळ उपळे मी मान्यवरांचे आभार व्यक्त करतो. बनदेवी नाट्य नमन मंडळ मी सातारा जिल्हा संपर्क प्रमुख सन्माननीय एकनाथजी ओंबळे साहेब यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं वितरण करावं.
नवयुग नमन मंडळ उपळे, नवयुग नमन मंडळ उपळे, आपण आलात याची फक्त माझ्यापर्यंत थोडीशी असं काहीतरी इशारा. आपण आलात. नवलाई देवी नमन मंडळ उपळे, नवलाई देवी नमन मंडळ उपळे, आपण या. मनापासून धन्यवाद उंबळे साहेब. मी हा पुरस्कार प्रदान करण्यासाठी लांजाच्या नगराध्यक्षा सावलीताई कुरूप यांना विनंती करतो की आपण या प्रथम क्रमांकाचं पारितोषिक वितरित करावं. सावली कुरूप, लांजाच्या नगराध्यक्ष यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या पारितोषिकाचं वितरण करावं. प्रथम क्रमांक ज्यांना मिळालाय ते नवयुग नमन मंडळ उपळे, नवलाई देवी नमन मंडळ उपळे. या आपण आलेल्या सगळ्या या संचाचं एकदम जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरलेलं हे नमन मंडळ आहे. ₹10,000 रोख पारितोषिक आणि त्याचबरोबर सन्मान चिन्ह देऊन या मंडळांचा आपण इथे सन्मान करत आहोत, गौरव करत आहोत. यानंतर आपण वैयक्तिक पारितोषिकांकडे वळतोय. उत्कृष्ट मृदुंगमणी बनदेवी नाट्य नमन मंडळ गव्हाणे, उत्कृष्ट मृदुंगमणी, उत्कृष्ट मृदुंगमणी बनदेवी नाट्य नमन मंडळ गव्हाणे. उत्कृष्ट मृदुंगमणी. आणि हा पुरस्कार प्रदान करण्याकरता मी रत्नागिरी जिल्हा कुणबी समाजोन्नती संघाचे समन्वय समितीचे अध्यक्ष प्रकाशजी मांडवकर यांना विनंती करतो की आपण हा पुरस्कार बहाल करावा. बनदेवी नाट्य नमन मंडळ गव्हाणे, उत्कृष्ट मृदुंगमणी. आलात का आपण? या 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 पटकन. उत्कृष्ट मृदुंगमणी. त्यानंतर उत्कृष्ट ताशा श्री महाकाली नमन मंडळ कोल्हे कुंभारवाडी, उत्कृष्ट ताशा श्री महाकाली नमन मंडळ कोल्हे. मी प्रकाशजी मांडवकर साहेबांना विनंती करतो. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण समोर स्थानापन्न व्हावं. मी मान्यवरांना विनंती करतो की आपण समोर स्थानापन्न व्हावं. यानंतर मी संतोष माटल साहेबांना विनंती करतो की आपण पुढचा पुरस्कार प्रदान करण्यासाठी यावं. हा पुरस्कार आहे उत्कृष्ट ताशा श्री महाकाली नमन मंडळ कोल्हे कुंभारवाडी. आपण आलात का दादा? या. मी तीनदा आपल्या नावाचा पुकारा करतो. मी पारितोषिक प्राप्त जे सगळे स्पर्धक आहेत किंवा त्या सगळ्यांना विनंती करतो की आपण नामोल्लेख केल्यानंतर लगेच निघा. उत्कृष्ट गायक जाकादेवी नमन मंडळ जावडे नामयवाडी, उत्कृष्ट गायक जाकादेवी नमन मंडळ जावडे नामयवाडी. उत्कृष्ट रावण धाडतळ बाबा नमन मंडळ पन्हाळे, उत्कृष्ट रावण पात्र धाडतळ बाबा नमन मंडळ पन्हाळे. आपल्याकडे ताशा महाकाली नमन मंडळ ताशा ना, उत्कृष्ट ताशा नाही, उत्कृष्ट रावण धाडतळ बाबा नमन मंडळ पन्हाळे, उत्कृष्ट राम शिवसमर्थ नमन मंडळ आजगे गायक, उत्कृष्ट गायक जाकादेवी नमन मंडळ जावडे नामये. मी संतोषजी माटल साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ हस्ते उत्कृष्ट गायक कुठलं पात्र? या उत्कृष्ट रावण धाडतळ बाबा नमन मंडळ पन्हाळे. मी विनंती करतो लीला गडशी जिल्हा परिषद सदस्या लीलाताई गडशी यांना विनंती करतो की आपण या पुरस्काराचं वितरण करावं. मी महेंद्रजी मांडवकर साहेब जिल्हाध्यक्षांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या पुरस्काराचं आपण वितरण करावं. उत्कृष्ट रामपात्र शिवसमर्थ नमन मंडळ आजगे. मी लीलाताई गडशी यांना विनंती करतो की या पारितोषिकाचं वितरण आपण करावं. उत्कृष्ट राम लीलाताई गडशी यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान इथे करत आहोत.
यानंतर विशेष सन्मान करण्यासाठी ज्यांच्या विशेष सन्मान आपण करणार आहोत, वर्षभर खेळ पैठणीचा कार्यक्रम ज्यांच्या माध्यमातून होतो ते आपल्या खेळ पैठणीचे निवेदक विजय हटकर यांना विनंती करतो की आपण मंचावर यावं. विजय हटकर लांजा आणि राजापूर तालुक्यामध्ये जे आपल्या खेळ पैठणीचं निवेदन करतात पेशाने शिक्षक आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत विजय हटकर यांच्यासाठी. एकदा जोरदार टाळ्या. विजय हटकर सर, मी हा पुरस्कार प्रदान करण्यासाठी संस्थेचे जिल्हाध्यक्ष महेंद्रजी मांडवकर सर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते या पुरस्काराचा प्रदान हा पुरस्कार आपण प्रदान करावा. एकदा जोरदार टाळ्या विजय हटकर यांच्यासाठी. यानंतर आपल्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमाचे आणखी एक निवेदक, गेल्या वर्षभरापासून राजापूर पासून ते थेट मंडणगडापर्यंत ज्यांची ख्याती आहे, ज्यांनी कार्यक्रम घेतल्यानंतर उपस्थित हजारो महिलांच्या चेहऱ्यावर आनंद प्रदान होतो आणि खेळ पैठणीमध्ये ज्यांचा विशेष खऱ्या अर्थानं हातखंडा पाहायला मिळतो. रत्नागिरी जिल्ह्याच्या मोठमोठ्या कार्यक्रमांना व्यासपीठावर प्रत्येक आयोजकाला जो निवेदक हवा असतो, असे नाव मंदार शिंदे. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण खेळ पैठणी फेम या रत्नागिरी जिल्ह्याचे भाऊजी म्हणून ज्यांना पाहतो, मी मंदार शिंदे यांना विनंती करतो की आपण पुरस्कार स्वीकारण्यासाठी यावं. मी महेंद्रजी मांडवकर सर यांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते, जिल्हाध्यक्ष महेंद्रजी मांडवकर सर यांच्या शुभ हस्ते आपण हा सन्मान करत आहोत. विशालजी प्रभू सर. थँक्यू सो मच. कोकणची माती साधेपणा, संस्कार आणि संघर्ष शिकवणारी माती. याच मातीत जन्माला आलं एक असं व्यक्तिमत्व, ज्या व्यक्तिमत्वानं पुढे देशाच्या राजकारणात स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. अभ्यास, प्रामाणिकपणा आणि राष्ट्रसेवा या 3 गोष्टींवर आयुष्य उभं करणाऱ्या त्या व्यक्तीचं नाव माननीय श्रीमान सुरेशजी प्रभूसाहेब. 11 जुलै 1953 कोकणातील संस्कारमय वातावरणात त्यांचा जन्म झाला. रत्नागिरी जिल्ह्याशी घट्ट नाळ जोडलेलं हे व्यक्तिमत्व लहानपणापासूनच अभ्यासू, शांत आणि विचारशील होतं. घरात श्रीमंती नव्हती, पण संस्कारांची शिदोरी भली मोठी. कष्टाचं महत्व, माणुसकीची जाणीव आणि समाजासाठी काहीतरी करण्याची प्रेरणा ही त्यांना घरातूनच मिळाली. शिक्षण हीच खरी ताकद हा विश्वास त्यांनी आयुष्यभर जपला. मुंबईमध्ये त्यांनी उच्च शिक्षण पूर्ण केलं. कॉमर्स शाखेमधून पदवी घेतल्यानंतर त्यांनी चार्टर्ड अकाउंटंटचं शिक्षणही पूर्ण केलं. अभ्यास फक्त गुणांसाठी नव्हता, तर देश, अर्थव्यवस्था आणि समाज समजून घेण्यासाठी होता. त्यांच्या व्यक्तिमत्वातील विश्लेषण करण्याची क्षमता आणि प्रत्येक विषयाचा खोल अभ्यास याच काळात घडत गेला. समाजमन वाचणारं, समाजासाठी लढणारं आणि काहीतरी नवीन करण्याची उमेद असणारे हे व्यक्तिमत्व राजकारणात आलं. सुरेश प्रभू यांचा शिवसेनेतील प्रवास बाळासाहेब ठाकरे यांच्या विश्वासातनं मजबूत झाला. बाळासाहेबांना प्रभू यांच्यातील प्रामाणिकपणा आणि अभ्यासू नेतृत्व आवडत होतं. शिवसेनेकडून लोकसभेत जाणाऱ्या अभ्यासू चेहऱ्यांमध्ये त्यांचं नाव विशेष मानलं जायचं. सुरेश प्रभू यांच्या राजकीय कारकिर्दीला राष्ट्रीय स्तरावर मोठी ओळख मिळाली ती अटल बिहारी वाजपेयी यांच्या नेतृत्वाखाली. वाजपेयी सरकारमध्ये त्यांनी ऊर्जा, उद्योग, पर्यावरण यांसारखी महत्वाची मंत्रालय सांभाळली. अटलजींना त्यांच्यातील अभ्यासू, शांत आणि दूरदृष्टीचा नेता दिसत होता. या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली सुरेश प्रभूंना भारतीय रेल्वेसारख्या देशातल्या सर्वात मोठ्या व्यवस्थेची जबाबदारी मिळाली. मोदीजी आणि प्रभूजी यांच्यात विकास केंद्रीय आणि व्यवस्थापनात्मक विचारसरणीचं साम्य कायमस्वरूपी दिसून येतं. मग त्याचसोबत उद्धवजी ठाकरे साहेब, लालकृष्णजी अडवाणी, नितीनजी गडकरी, प्रमोदजी महाजन, मनोहरजी पर्रीकर यांसारख्या असंख्य राष्ट्रीय स्तरावरील नेत्यांसोबत सुरेशजी प्रभूसाहेब हे स्वतःचं अस्तित्व, स्वतःची ओळख आणि त्यासोबत स्वतःच्या सखोल असणाऱ्या बुद्धिमत्तेची कायमस्वरूपी जाणीव विश्वाला करून देत राहिले. राजकारणात येणं सोपं होतं,
पण स्वच्छ प्रतिमा टिकवणं कधी कठीण. प्रत्येक पायरीवर संघर्ष होता, पण त्यांच्या कामात अभ्यास आणि कमालीचा संयम होता. ते आक्रमक घोषणांनी नाही तर शांतपणे केलेल्या कामानं ओळखले गेले. देशाच्या आर्थिक, औद्योगिक आणि पायाभूत विकासाबाबत त्यांची दूरदृष्टी स्पष्ट दिसली. ऊर्जा मंत्री असो, उद्योग क्षेत्र असो किंवा भारतीय रेल्वेची जबाबदारी, प्रत्येक ठिकाणी त्यांनी बदल घडवण्याचा प्रयत्न केला. रेल्वेला आधुनिकतेची दिशा, पारदर्शकतेवर भर आणि सामान्य माणसाच्या गरजा समजून घेतलेले निर्णय. त्यांच्यासाठी विकास म्हणजे फक्त आकडे नव्हते, तर सामान्य माणसाच्या आयुष्यातला बदल होता. मोठ्या पदांवर पोहोचल्यानंतरही त्यांनी साधेपणा कधी सोडला नाही. त्यांच्या बोलण्यात अभ्यास होता आणि वागण्यात नम्रता. देशासाठी काम करताना त्यांनी माणुसकी जपली. एका साध्या घरातून सुरू झालेला प्रवास, संघर्षातून घडलेलं व्यक्तिमत्व आणि राष्ट्रसेवेत वाहिलेलं संपूर्ण आयुष्य, ही फक्त एका नेत्याची कथा नाही, तर मूल्यांवर चालणाऱ्या नेतृत्वाची प्रेरणा आहे. सुरेशजी प्रभू, ज्यांनी पदापेक्षा कर्तव्य मोठं मानलं, संस्कारातून घडलेला, संघर्षातून उभा राहिलेला आणि राष्ट्रसेवेत आयुष्य वाहिलेला नेता म्हणजे श्रीमान सुरेशजी प्रभू. एक विचार, एक प्रेरणा आणि तमाम भारतीयांचा, आपल्या कोकणवासियांचा अभिमान. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत सन्माननीय सुरेशजी प्रभू साहेबांसाठी. मी आपल्या जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या अखंड तेवणाऱ्या ज्ञानसूर्याला आपल्या सगळ्यांच्या समक्ष या विचारमंचावर निमंत्रित करतोय. भारत सरकार, माजी केंद्रीय मंत्री सन्माननीय सुरेशजी प्रभू साहेब आणि त्याचबरोबर सौभाग्यवती उमाताई प्रभू, या दोनही मान्यवरांना विनंती करतो की आपण विचारमंचावर यावं. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. खरं तर असं म्हणतात की ज्ञानानं ओथंबून वाहणाऱ्या या व्यक्तिमत्वाचं सानिध्य, सहवास अगदी काही क्षणभर जरी आपल्याला लाभला तरी आपल्या आयुष्याला खऱ्या अर्थानं समृद्धतेची एक वेगळी वळणं आपण त्याला अनुभवायला मिळतात. मी सुरेशजी प्रभू साहेब आणि उमाताईंना विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून त्यांचा महासन्मान करण्याकरता जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेचे सचिव आदरणीय केदारजी चव्हाण सर आणि त्याचबरोबर संस्थेचे कायदेविषयक सल्लागार ऍडव्होकेट विवेकजी ठाकरे सर, मी या दोनही मान्यवरांना विनंती करतो की आपण आपल्या शुभ हस्ते हा विशेष महासन्मान या कोकण पुत्राला, या महाराष्ट्राच्या अभिमानाला आणि अखंड हिंदुस्थानाच्या स्वाभिमानाला म्हणजे श्रीमान सुरेशजी प्रभू साहेबांना आपण इथे सन्मानित करूया. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण सन्मानित करत आहोत आदरणीय सुरेशजी प्रभू साहेब आणि त्याचबरोबर सौभाग्यवती उमाताई. खरं तर राजकारणात राहिलेली ही व्यक्ती आणि या व्यक्तीनं राजकारणासोबतच सामाजिकतेशी असलेली नाळ ही सातत्यानं घट्टरित्या विणलेली आहे आणि त्याचं आपल्याला जिवंत चित्र त्यांच्या गेल्या वर्षातल्या गेल्या कित्येक वर्षभरातल्या कार्यामधनं आपल्याला ते पाहायला मिळतं. मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मी आदरणीय साहेबांना बोलण्याच्या अगोदर मी आदरणीय उमाताईंना विनंती करेल की आपण जे ध्येयदिंड पुस्तक आहे या सन्माननीय साहेबांच्या जीवनावर आधारित त्या पुस्तकाचं आपण प्रकाशन करणार आहोत. परंतु या पुस्तकाचे लेखक ऍडव्होकेट नकुलजी पारसेकर साहेब यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. नगराध्यक्षा आदरणीय शिल्पाताई सुर्वे यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. शिवसेना नेते आदरणीय राजेंद्रजी महाडिक साहेब यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. त्याचबरोबर ज्यांनी या पुस्तकाचं मुखपृष्ठ तयार केलंय त्या हर्षला प्रभुदेसाई यांना देखील विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेचे संस्थापक लोकनेते निलेशजी सांबरे साहेबांना देखील विनंती करतो की आपण विचार मंचावर. मी सन्माननीय विनोदजी राऊत साहेब यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. मी संतोषजी भिंगारडे सर यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. मी रामनाथजी दवणे साहेब यांना देखील विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. शिवसेना संपर्क प्रमुख एकनाथजी उंबळे साहेब यांना देखील मी विनंती करतो विचार मंचावर यावं. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आदरणीय इंद्रजितजी देशमुख सर यांना देखील विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. मी उमेश साहेबांना देखील विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. या सगळ्या मी आदरणीय हेमंतजी भागवत साहेब आणि सौभाग्यवती भागवत मॅडम यांना देखील विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये ध्येयधुंद या पुस्तकाचं आपण इथे प्रकाशन करत आहोत. सुरेश प्रभू नावाचं गुण हे सातत्यानं महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणाला ते उकलत राहिलं. म्हणजे
मी प्रभू साहेबांच्या उपस्थितीत एक वाक्य सांगेल की अनेक माणसं राजकारणामध्ये पदं मिळावीत म्हणून उंबरठ्यांची खेटे घालतात, पण महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणामध्ये सुरेशजी प्रभू असं एकमेव नाव आहे की ज्या नावापुढे पदं ही आपोआप चालून आली, पदं ही त्यांच्यापर्यंत पोहोचली आणि त्या पदांना न्याय देण्याचं काम केलं. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये माझ्या मते ही दुसरी आवृत्ती आहे. पहिल्या आवृत्तीचा विक्रमी खप झालाय आणि दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण करत आहोत. आणि ज्यांच्या माध्यमातून हे मुखपृष्ठ तयार करण्यात आलं त्या हर्षला प्रभू देसाई यांचा आपण इथे सन्मान करणार आहोत. मी संस्थेच्या वतीनं, या कार्यक्रमाच्या वतीनं दस्तूरखुद्द प्रभू साहेबांनाच विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपल्या जीवनावरच्या पुस्तकाचं मुखपृष्ठ ज्यांनी तयार केलंय त्या हर्षला प्रभू देसाई यांचा आपण सन्मान करावा. पायाची शाल, सन्मान चिन्ह आणि गुलाब पुष्प देऊन आपण हा सन्मान करत आहोत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. नक्की आपण सगळ्यांनी तो आवर्जून हे पुस्तक वाचावं. आपल्या सभागृहाच्या बाहेरच आपण तिथे स्टॉल आहे, तिथे हे पुस्तक आपल्या सगळ्यांकरता उपलब्ध केलेलं आहे. ज्यांना कुणाला शक्य होईल त्यांनी ते पुस्तक निश्चित घ्यावं. मी सगळ्या मान्यवरांचे आभार व्यक्त करतो. सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की आपण समोर स्थानापन्न व्हावं या कार्यक्रमामध्ये. आणि अधिक वेळ न दवडता या कार्यक्रमाच्या उत्तरार्धाकडे वाटचाल करताना ज्या व्यक्तीचा सहवास, ज्या व्यक्तीचं सानिध्य हे आपल्या सगळ्यांसाठी काहीतरी शिकवणारं, काहीतरी प्रेरणा देणारं जातं. त्याच भारत सरकारचे माजी केंद्रीय मंत्री, या देशाच्या राजकारणातल्या आणि सामाजिक कार्यातल्या घडामोडीमध्ये ज्यांचा सातत्यानं हात राहिलाय, ज्यांच्या मार्गदर्शनाशिवाय महत्वाचे निर्णय होऊ शकले नाहीत, ते आदरणीय सुरेशजी प्रभू साहेब. एकदा जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये मी साहेबांना विनंती करेल की आपण उपस्थितांशी संवाद साधावा. नमस्कार मंडळी. कार्यक्रम चांगला असला की तो लांबला हे लक्षात येत नाही, तर आपण सगळेच जण त्याचा आनंद घेत असतो. आणि अशा एका आनंदमय कार्यक्रमामध्ये आपण सगळे सहभागी झालो आणि समाजामध्ये जे अनेक विविध स्वरूपाचं चांगलं जे काम करतात त्या केलेल्या सत्कार्याचा सत्कार तिथे अनेक लोकांचा झाला. त्या सर्वांना मी मनापासून त्यांचं अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. माझे मित्र निलेश सांबरे यांचं हा एक अतिशय चांगला उपक्रम, जिजाऊ प्रतिष्ठान. मगाशी देशमुख साहेबांनी इतरांनी सांगितलं की जिजाऊ हे नाम का दिलं असावं. आता जिजाऊचं व्यक्तिमत्व असं आहे की त्यांचं नाव कुठच्याही गोष्टीला दिलं तरी त्यांच्या कर्तृत्वाची एवढी व्याप्ती एवढी मोठी होती, ती किती एक नावं दिली तरी ती त्यात सामावली जाणार नाही. परंतु महत्वाची गोष्ट, जर जिजाऊ नसत्या तर छत्रपती शिवाजी महाराज नसते. छत्रपती शिवाजी महाराज नसते तर कदाचित आपल्यापैकी इकडे कोणी जे बसलेले ते आपली संस्कृती देखील कदाचित नसती. आणि छत्रपती शिवाजी महाराजांना केवळ जन्म दिला असं नाही, तर त्यांच्या मनामध्ये स्वराज्याचे विचार त्यांनी रोवले. त्या जिजाऊंचं नाव या कार्यक्रम या संस्थेला तुम्ही दिलं हे खूप अर्थपूर्ण आहे. आणि म्हणून जिजाऊंनी महाराजांना जन्मिला, महाराजांनी एकटिला स्वराज्याची स्थापना केली, सुराज्य देखील तयार निर्माण केलं आणि त्यांनी त्यापासून प्रेरणा घेऊन या संस्थेची स्थापना निलेश सांबरेंनी केली. पण निलेश सांबरेंना जन्म कोणी दिला? निलेश सांबरेंना जो जन्म दिला ते आई वडील इकडे उपस्थित आहेत आणि ते नसते तर काही निलेश सांबरे झाले नसते आणि निलेश सांबरे झाले नसते तर एवढा मोठा कार्यक्रम झाला नसता. आणि ज्या आई वडिलांनी त्यांना जन्म दिला त्याच्या वडिलांचा आज वाढदिवस आहे. त्यांना त्याबद्दल मनापासून शुभेच्छा देतो. 1 जूनची तारीख का ठरली मला माहित नव्हतं. मी खरं म्हणजे आठवड्यातले 6 दिवस कुठेतरी फिरत असतो.
मी त्यावेळेला अमेरिकेला होतो, जेव्हा मला नकुल पार्सेकरांनी फोन केला, म्हणाले 1 जूनची तारीख जमेल काय? म्हटलं बघ आत्ता मला सांग, मी माहीत नाही. मी त्यावेळेला रात्र होती, त्यांनी फोन केला त्याचा दिवस होता इकडे, तर तिथे दिवस रात्र काम करतात ते खरं वाटतं म्हणून त्याने मला त्या अशा वेळेला फोन केला की ते रात्र आहे. पण मी म्हटलं मी नक्की येतो, कारण ह्यांनी केलं काम मला बरेच वर्षापासून ऐकत होतो, त्याचा प्रत्यक्ष अनुभव घेता यावा म्हणून आज इथे मला येता आलं. त्याबद्दल मी खरोखर मनापासून आनंद व्यक्त करतो. निलेशजी, तुमचं मनापासून अभिनंदन, भावी कार्यासाठी शुभेच्छा. आणि मला खात्री आहे की अशा तऱ्हेचं काम सातत्याने चालू ठेवलं तर आपल्यामधून अनेक नररत्न निर्माण होते. कोकणी माणूस खरोखरच प्रचंड क्षमतेचा माणूस आहे. आता ती क्षमता अनेकदा संधी मिळाली नाही तर योग्य दिशेने जाते, योग्य संधी मिळाली तर तो माणूस आयुष्यभर इतरांना प्रकाश देत राहतो. आणि म्हणून खऱ्या अर्थाने गरज आहे की त्या हिऱ्याला कुठे ना कुठेतरी पॉलिश करून त्याच्यामध्ये असणारं तेज प्रत्यक्ष आणण्यासाठी कोणीतरी प्रयत्न करण्याची गरज आहे. आता हे काम कोणी केलं पाहिजे? खरं म्हणजे सरकारने केलं पाहिजे. सरकारची प्राथमिक जबाबदारी आहे. मी स्वतः 10 वेगवेगळ्या खात्यांचा केंद्रामध्ये मंत्री होतो, त्यामुळे मला सरकारची क्षमता माहिती आहे आणि सरकारने केलेल्या कामाची व्याप्ती किती मोठी असली तरी त्याच्या मर्यादाही मला माहिती आहे. आणि म्हणून सरकारला त्यांनी केलेल्या कामाला मदत करण्यासाठी, त्याला जोर देण्यासाठी सामाजिक संस्थांची आज आपल्या देशाला जास्त गरज आहे. सरकारमध्ये काम करणारे अधिकारी खूप चांगले असतात, काम करतात, परंतु ते नोकरी करण्यासाठी काम करतात. देशमुख साहेबांसारखे अपवादात्मक अधिकारी की जे स्वतःला झोकून देतात, नोकरी एक माध्यम ठरतं, त्यांचं लक्ष समाजामध्ये बदल घडण्याचं असतं, परंतु अशी माणसं सातत्याने मिळतातच असं नाही. सामाजिक संस्थांचं वैशिष्ट्य काय? तर ते कोणत्या कामाने काम करतात? तर कुठेतरी समाजामध्ये असणारे जे दोष आहेत, ज्यांना समाजात असणाऱ्या व्यक्तींना ज्या वेदना होतात त्याची जाणीव त्यांना झाल्यामुळे ते काम करण्यासाठी त्यातून उद्युक्त होऊन ते कामामध्ये येतात. हा फरक असा आहे की आईने केलेलं जेवण आणि आपण कुठच्याही चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जाऊन केलेलं जेवणामधला फरक आहे. खूप चांगल्या रेस्टॉरंटमध्ये गेलो, पैसे जास्त दिल्यानंतर कोण म्हणणार जेवण वाईट होतं? कारण खिशाला तर आधीच कात्री लागलेली असते म्हणून आपण चांगलं म्हणतो. पण आई जे जेवण करते, बायको जे जेवण करते, बहीण जे जेवण करते, ते नवऱ्याला, भावाला, मुलाला एका निळ्या तऱ्हेने आनंद मिळावा या भावनेतून जेवण करते, म्हणून त्या जेवणाला जास्त चव असते. म्हणून सामाजिक संस्थांनी केलं काम हे निळ्या प्रेरणेमधून केलं गेलं असल्यामुळे त्यामधून मिळणारे जे रिझल्ट असतात, त्यामधून मिळणारी जी त्यातून उत्पन्न होणारी जी चांगली भावना असते, त्यामुळे समाजामध्ये खरा बदल घडू शकतो. आणि म्हणून आज आपल्याला खरोखरच सामाजिक संस्थांची गरज अशासाठी आहे की मी म्हटल्याप्रमाणे सरकारच्या मर्यादा आणि लोकांची असणारी गरज ह्यामध्ये खूप मोठी तफावत आहे. आणि म्हणून या गोष्टी केल्या पाहिजे. मला आठवतं, मी माझा स्वतःचा अनुभव सांगतो. मगाशी यांनी सांगितलं, मी 1996 पर्यंत राजकारणात नव्हतो. मला बाळासाहेबांनी बोलवून, मी एक कदाचित असेल देशामध्ये माहित नाही, की मला नेहमी बोलावून तिकीट दिलं की तू उभा राहा. मोदी साहेबांनी मला जेव्हा मंत्री केलं तेव्हा मी त्यांच्या पक्षात येत नव्हतो. मी शिवसेनेत नसताना बाळासाहेबांनी तिकीट दिलं, बीजेपीत नसताना मोदी साहेबांनी बोलावून मला मंत्री केलं. मी आधी त्यांच्या कार्यालयामध्ये, कारण मी लोकसभेची निवडणूक लढवली नव्हती 2014ला, तर मी त्यांच्या कार्यालयामध्ये प्राईम मिनिस्टरच्या ऑफिसमध्ये कॅबिनेट मिनिस्टर रँक म्हणून मंत्रिपदा दर्जावून बसत होतो. पण नंतर त्यांनी मला तू मंत्री हो म्हणून मला राज्यसभेत जावं लागलं. त्याच्या आधी 4 वेळा मी लोकसभेत निवडून आलो, तो या सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्ह्यातून. त्या मतदारसंघाची व्याप्ती जेव्हा निराळी होती, रत्नागिरी तालुका त्यामध्ये येत नव्हता. जेव्हा मी त्यावेळेला निवडून आलो, तो नंतर आला. परंतु या दोन्ही जिल्ह्यामध्ये मी जेव्हा निवडून आलो तर पहिल्यांदा माझ्या लक्षात आलं की सर्वसामान्य माणसाच्या अपेक्षा आणि सरकारी योजना
यामध्ये देखील मोठी तफावत आहे. प्रत्येक माणूस वेगळा असतो, त्याची गरज वेगळी असते आणि योजना मात्र एक समाजासाठी, एका सामाजिक घटकासाठी बनवल्या जातात. त्यामुळे बरेचदा असं होतं, आपण आपल्याला इंग्रजीमध्ये म्हणे की टेलर मेड क्लोथ, की जेव्हा शिंप्यानी व्यवस्थित शिवलेले कपडे असतील तर चांगले बसतात. पण आपण रेडीमेड कपडे घ्यायला गेलो तर बरेचदा कुठेतरी पायामध्ये पुढे आखूड होते पॅन्ट, किंवा वरती घातलेला शर्ट बरोबर बसत नाही. आणि या सरकारी योजना या टेलर मेड नसतात. आणि म्हणून आम्ही एक संस्थेची स्थापना केली. माझी पत्नी इथे बसली आहे, ती खूप टाइम्स ऑफ इंडिया, झी न्यूजची ग्रुप एडिटर होती. अनेक ठिकठिकाणी परदेशी देखील अनेक न्यूज मीडियासाठी काम केलं. ती आता त्याचे अध्यक्ष. आम्ही तेव्हा विचार केला की जर समाजामध्ये बदल पाहिजे असेल तर समाजाची गरज आणि त्या व्यक्तीची गरज लक्षात ठेवून काय आपल्याला योजना केल्या पाहिजे. व्यक्ती महत्वाची आहे. एक जुळे भाऊ, दोन जुळे भाऊ एकाच आईच्या पोटात जन्माला येतात, एकाच घरात वाढतात, पण त्यांचे वेगवेगळे विचार असतात. असं जर असेल, दोन जुळ्या भावांमध्ये साम्य नसेल, कदाचित शरीरामध्ये असेल पण विचारामध्ये नसतं, मग समाजातल्या सगळ्या घटकांसाठी एकच योजना कशी करताय? आणि म्हणून मानव साधन विकास संस्थेची आम्ही स्थापना केली. मला काही साम्य माझ्या मनात आली. 6 सामाजिक घटक ठेवले होते. महिला, युवक, मच्छीमार, शेतकरी, मागासवर्गीय आणि माजी सैनिक. मला आनंद होतो की निलेजी तुम्ही देखील या सगळ्याच लोकांसाठी काम करताय. आणि त्या 6 सामाजिक घटकांचं करण्यासाठी परिवर्तन केंद्राची कल्पना होती की सामाजिक परिवर्तन व्हावं. आज मला आनंद होतो आणि त्यामध्ये परत 6 वेगवेगळे उद्दिष्ट होती. आर्थिक, सामाजिक, पर्यावरण, आध्यात्मिक, तो आता मगाशी देशमुख साहेबांनी सांगितलेला विचार, आध्यात्मिक आणि त्याचबरोबर पर्यावरण अधिक शारीरिक आणि बौद्धिक. त्या बौद्धिक विकासासाठी त्यावेळेला अब्दुल कलाम साहेब जे भारताचे राष्ट्रपती ते देखील कार्यक्रमासाठी आले होते उद्घाटनाला सिंधुदुर्ग जिल्ह्यात. मी सांगण्याचा उद्देश असा की हा जो विचार आहे की जर प्रत्येकाने असा विचार केला निलेश सांबरेंसारखा की मी स्वतःला आणखीन किती चांगलं करेन, मोठा होईन याचा विचार न करता ज्या माणसांमध्ये मोठं होण्याची क्षमता आहे अशा माणसांना मी जर मदत केली तर मी एकटा मोठा होण्यापेक्षा हजारो लोक मोठे होते आणि त्यामधून समाज खऱ्या अर्थाने पुढे जाईल. आज आपल्या पुढे 2047 साली विकसित देश बनवण्याचं स्वप्न किंवा लक्ष्य, स्वप्न म्हणण्यापेक्षा दोन्ही स्वप्न आणि लक्ष्य दोन्ही हे आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी ठेवले. मी अनेकदा लोकांना प्रश्न विचारतो की मी अनेक कार्यक्रमांनी दिवसाला पुढे जातच असतो की विकसित भारत म्हणजे तुमच्या मनामध्ये काय? अनेक जण सांगतात, कालच एक कार्यक्रमामध्ये ऊर्जेबद्दल बोलत होतो तर अनेक जण सांगतात असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे. म्हटलं सगळ्यात महत्वाचं की देशाला विकसित करायचं असेल तर समाजाला विकसित केलं पाहिजे. आणि समाज विकसित होणार नाही जोपर्यंत त्या समाजाचा महत्वाचा घटक असणारी व्यक्तीचा विकास होणार नाही. आणि म्हणून व्यक्ती विकासातून देशाचा विकास हा एक निराळा विचार आपल्या पुढे आणला पाहिजे. आणि तो करायचा असेल तर ते केवळ सरकारला काम करता येणार नाही, कारण सरकारच्या मर्यादा आहेत. सरकारच्या योजना एका प्रत्येक व्यक्तीसाठी करता येऊ शकत नाही, शक्यच नाही. आणि ते तर 150 कोटी लोकांसाठी तर शक्यच नाही. आणि म्हणून अशा वेळेला आपण जे काम करतात ह्या कामामधून खऱ्या अर्थाने व्यक्तीचा विकास आणि व्यक्तीला असणारी आपली क्षमता ही देखील त्याला कळेल. बऱ्याचदा काय होतं की मलाच माहित नाही माझ्याकडे क्षमता काय. आता ही लहान मुली, तिने सुंदर चित्र काढलं. मला आधी खरं वाटलं नाही की माझंच आहे की काय, कारण तो चांगला दिसत होता. म्हटलं मला माहिती आहे मी एवढा चांगला दिसत नाही, चित्रात तरी चांगला दिसतं, कमीत कमी तेवढं तरी ठीक आहे. बायकोला ते दाखवून कदाचित मी लग्न केलं असेल, नाही तर तिने केलं नसतं. पण आज ही क्षमता आपल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये असते जी आपल्याला जाणीवत नसते. तुझं आहे, तुझं पाशी, पण आपल्यालाच माहित नाही माझ्याकडे आहे म्हणून. आणि ते करण्यासाठी रत्नपारखी लोकांची गरज आहे, जे निलेशजी तुम्ही करून दाखवतात. आणि म्हणून मला असं वाटतं की आजच्या कार्यक्रमामधून उद्याच्या काळात अनेक निरनिराळे व्यक्ती विविध क्षेत्रामध्ये आपलं नैपुण्य दाखवतील. आपली असणारी क्षमता त्यांना पहिल्यांदाच लक्षात येईल. बरेच असं होतं मला माहीतच नव्हतं, मला कळलं, आजच कळलं, आता मी करेन. आणि म्हणून आज तो सूर्यवंशी आता सध्या बॅटिंगमध्ये सेन्सेशन आहे.
12-14 वर्षाचा मुलगा आहे आणि प्रचंड काम करतोय. आता या सूर्यवंशीला कदाचित ती संधी मिळाली नसते, वडिलांनी मेहनत घेतली नसती, तिथपर्यंत नेलं नसतं, पटण्यापर्यंत तिकडे शिकवलं नसतं, तर सूर्यवंशी कोण आपल्याला कळलाच नसता. सूर्य आला असता, गेला असता, चंद्र आला त्याचाही गेला असता, आपल्याला सूर्यवंशीचं नावही कळलं नसतं. पण त्याला ती क्षमता योग्य वेळेला कळण्यासाठी त्याच्या वडिलांनी मेहनत घेतली आणि तो आज सूर्यवंशी, आज एक चमकता तारा आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. निलेशजी, तुम्ही देखील तेच काम त्या सगळ्या मुलांना, तुमची स्वतःची बायोलॉजिकल मुलं नसतील, तुमच्या पत्नीच्या पोटी जन्मालेली मुलं नसतील तरी देखील तुम्ही त्यांना आपली मुलं मानून त्यांचं पुढे कसं कल्याण करता येईल हे पाहतात आणि म्हणून त्यासाठी मी तुमचं मनापासून अभिनंदन करतो. मला पूर्णपणे खात्री आहे की आपला देश आणि खास करून देशाचा खूप, आपण देशाचा विचार केला तर कदाचित गावाचा विचार होत नाही आणि कुठं गावापुरताच मर्यादित राहिलो तर आपल्याला आवश्यक असणारी दृष्टी मिळत नाही. म्हणून दोघांचा विचार एकाच वेळेला केला पाहिजे. पण सुरुवात जर करायची असेल तर ती ग्रामीण भागातूनच केली पाहिजे आणि त्यासाठी कोकणातले हे आता जिल्हे वाढले, परंतु कोकणातली जी सगळे जिल्हे आहेत, तालुके आहेत, त्या कोकणामध्ये राहणारी जी माणसं आहेत त्यामध्ये प्रचंड क्षमता आहे आणि ती क्षमता आपण प्रत्यक्षात नेण्यासाठी सगळ्यांनीच व्यापक प्रयत्न केले पाहिजेत. मला पूर्णपणे खात्री आहे की ते केले तर कोकणी मागासले राहायला म्हणून आपल्याला प्रत्येक कुठच्याही भाषणामध्ये आमच्यासारख्या लोकांना बोलायची गरज लागणार नाही. आणि म्हणून या आजच्या कार्यक्रमात मी पुन्हा एकदा निलेशजी, तुमचे वडील भगवानजी, तुमच्या आई, या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. या जिजाऊ प्रतिष्ठानमध्ये काम करणारे, जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थामध्ये काम करणारे जे सगळ्या अनेक व्यक्ती असतील त्या सगळ्यांना देखील मनापासून धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो आणि मला पूर्णपणे खात्री आहे की हाच उपक्रम आणखीन अनेक लोकांनी जर केला तर आपल्याला खरोखरच पुढच्या काळामध्ये एक चांगलं भविष्य आपण घडवू शकतो. मी एक शेवटची गोष्ट सांगतो, कारण निलेशजींनी त्याचा उल्लेख केला. इथे पहिल्यांदा सत्कार केला ते सगळे कॉन्स्टेबल होते. निलेशजी, तुम्ही म्हटलं ते खरं आहे की कदाचित IPS अधिकाऱ्याला पण सत्कार केला पाहिजे, पण आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे, आमचे देशमुख साहेब IAS अधिकारी, एक IPS आणि 10,000 पोलीस. कॉन्स्टेबल 10,000 असतात तो एक IPS ऑफिसर असतो. दोघांची गरज आहे. तो IPS असेल तर 10,000, एक शेवटी सैन्याला नियंत्रण करणार एकच असतो, एकच शिवाजी महाराज होते, आज देखील जनरल कमांडिंग ऑफिसर एकच असतो. परंतु जे आपले जवान ज्यांना म्हणतो ते किती असतात? लाखोच्या संख्येने आहेत आपल्या देशामध्ये, बाकीच्या देशात कमी संख्या आहे. परंतु आपल्याला पुढच्या काळामध्ये केवळ IPS, केवळ सरकारी नोकऱ्या इथपर्यंत मर्यादित राहून चालणार नाही, कारण या नोकऱ्याच उद्या अस्तित्वात नसतील. आज देखील त्याला आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतो, त्यामुळे देखील अनेक नोकऱ्या असणाऱ्याच नष्ट होण्याची स्थिती निर्माण झाली. स्थिती नाही, प्रत्यक्ष वस्तुस्थिती आहे. मग अशा वेळेला मुलांनी काय करायचं? केवळ नोकऱ्यांच्या मागे जायचं, मागच्या पिढ्यांनी पाहिलेली स्वप्न पुन्हा एकदा पाहायची, की आपण निराळ्या दृष्टीने पुन्हा एकदा नवीन विचार करून पुढे जायचं? पुनश्च हरिओम हे त्यावेळेला घोषणा दिली स्वातंत्र्य मिळवण्यासाठी. त्याला मी आज तुरुंगात जाऊन आलो, आता पुनश्च हरिओम म्हणून अग्रलेख लिहिला होता. आज आपल्याला खऱ्या अर्थाने पुनश्च हरिओम न करता पुन्हा निराळ्या तऱ्हेने हरिओम करावं लागणार आहे. आणि होमच असेल, हरिओम नाही तर होम पण असेल, कारण ह्या होमामध्ये आपल्याला नवीन विचाराने पुढे जावं लागेल. नोकऱ्यांपेक्षा निराळ्या मार्गाने विचार करून व्यवसायाच्या माध्यमातून आपलं जीवन कसं चालवता येईल हे पाहावं लागेल. तेच काम मानव विकास संस्था देखील करते. परंतु मला वाटतं याचा आणखी निराळ्या तऱ्हेने आपल्याला विचार खूप मोठ्या प्रमाणावर करावा लागेल आणि त्यासाठी देखील माझे मित्र निलेशजी, तुम्ही काम करताय, मला माहिती आहे की व्यवसाय प्रशिक्षण देणं, या गोष्टी करणं, मला वाटतं उद्याच्या काळामध्ये सगळ्या माझ्या खास करून कोकणी बंधूंना आणि भगिनींना मला विनंती करायची की आपला विचार बदला. नोकरीसाठी केवळ आपण जाऊन आपलं जीवन घडू शकेल हा मनातून विचार काढला पाहिजे, कारण उद्याच्या काळामध्ये नोकऱ्या असतील तर त्या निराळ्या स्वरूपाच्या असतील. जर नोकऱ्या नसतीलच तर आपल्या नोकऱ्या मिळणं शक्यच नाही. आणि म्हणून अशा वेळेला आपण कसं जीवन जगायचं ह्याचा विचार करण्यासाठी कोकणी माणसांनी एका निराळ्या दृष्टीने स्वतःकडे, समाजाकडे आणि बदलत्या परिस्थितीकडे पाहिलं पाहिजे. ते आपण करायची मला खात्री आहे आणि त्यासाठी देखील हा विचार घडवण्यासाठी, विचार
लोकांच्या मनामध्ये रुजवण्यासाठी देखील अशाच जिजाऊ सारख्या संस्थांची गरज लागणार आहे. निलेश सांबरेंसारखे नेतृत्व त्या संस्थांना लाभण्याची गरज आहे. ते लाभेल अशी आशा व्यक्त करतो आणि तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मनापासून धन्यवाद. मी साहेबांना विनंती करतो की आपण स्टेजवरच थांबायचं आहे. कार्यक्रमाच्या शेवटी आपण आज बाबांचाच म्हणजे आदरणीय भगवानजी सांबरे साहेबांचा वाढदिवस आहे. केक कट करून आपण या कार्यक्रमाचा समारोप आपण करणार आहोत. मी सन्माननीय निलेशजी सांबरे साहेबांना विनंती करतो की आपण स्टेजवर यावं. आईंना विनंती करतो आपण स्टेजवर यावं. इंद्रजित देशमुख साहेबांना मी विनंती करतो स्टेजवर यावं. उमाताईंना विनंती करतो आपण स्टेजवर यावं. भागवत ताईंना विनंती करतो, भागवत मॅडमांना विनंती करतो, मी म्हणजे भागवत सरांना विनंती करतो. सगळेच मान्यवर समोर बसलेले, मी नगराध्यक्ष शिल्पाताई सुर्वे असतील, सगळेच मान्यवर, पार्सेकर साहेब पासून सगळेच इकडे उमळे साहेब, सगळे सांबरे कुटुंबीय, सगळा परिवार, हिमांगीताई, हिरामणजी दादा पाटील साहेब, त्यानंतर अपूर्व पाटील, जुलीताई पाटील, अनुताई पाटील, प्रज्वल दादा, मंदार दादा, सगळ्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर यायचं आहे. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये मी आदरणीय दिनेश दादा निमसे साहेब सगळ्यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यायचं आहे. आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आपण आज बाबांच्या वाढदिवसानिमित्त केक कापून आपण त्यांना उदंड आयुष्याच्या इथे शुभेच्छा बहाल करणार आहोत. यावेळेला सुरेशजी प्रभू साहेबांकडनं शुभेच्छा दिल्या जात आहेत आदरणीय बाबांना. एकदा जोरदार टाळ्यांचा गजर झाला पाहिजे. जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आपण या सगळ्या कार्यक्रमाचे खरं तर बरं, खास उंबळे साहेब एक गाणं या सगळ्या प्रसंगावर, या सगळ्या मंगल समयाचं औचित्य साधून एक गाणं सादर करतात. मी उंबळे साहेबांना विनंती करेल. सर्व सभागृहाला माझी विनंती आहे की आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी ज्यांचा आपण वाढदिवस साजरा करतोय ते समाज सेवक आणि आरोग्य दूत आदरणीय निलेश सांबरे साहेबांचे वडील आदरणीय भगवानजी सांबरे साहेब यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होतोय. मी एक 4 ओळीचं गीत बोलून आदरणीय बाबांना शुभेच्छा देत असताना मी ज्यावेळेस हॅपी बर्थडे टू यू असं बोलेन त्यावेळेस सगळ्या सभागृहानं जोरात बाबा म्हणून बोलायचं आहे अशी माझी विनंती आहे तुम्हाला. मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो की अशा एका नररत्नाला पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा, अशा एका नररत्नाला ज्या कुशीनं जन्म दिला त्या आदरणीय बाबांना शुभेच्छा देण्यासाठी मी परमेश्वराजवळ आराधना करतो. वर्ष वर्ष हे कार्य घडो, आयुष्य हे तर खूप वाढो. वर्ष वर्ष हे कार्य घडो, आयुष्य हे तर खूप वाढो. आमची इच्छा से महान हे प्रभू दे तू वरदान. हॅपी बर्थडे टू यू बाबा, हॅपी बर्थडे टू यू बाबा, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू. फूल असे फुललेले असेच राहू दे, कोमेजू नको याला हाच प्रभूवर दे. हसो सदा डुलो सदा, हसो सदा डुलो सदा वाऱ्या संगे. या फुलाच्या वासाने सुगंधी होऊ दे जग सारे. या फुलाच्या वासाने सुगंधी होऊ दे जग सारे. आमची इच्छा से मान हे प्रभू दे तू वरदान. हॅपी बर्थडे टू यू बाबा, हॅपी बर्थडे टू यू बाबा, हॅपी बर्थडे टू यू, हॅपी बर्थडे टू यू. थँक्यू.
मनापासून धन्यवाद. आणि मी बाबांना विनंती करेन की आपण केक कट करून आपण हा वाढदिवस इथे साजरा करत आहोत. मी बाबांना विनंती करेन की आपण थांबायचं आहे. साहेबांना आणि बाबांना आणि आईंना विनंती करेन की आपण थांबायचं आहे. बाकी सगळ्या मान्यवरांना विनंती करतो की आपण समोरून स्थानापन्न व्हावं. एकनाथजी उंबळे साहेबांच्या शुभ हस्ते आपण यावेळेला सन्मान करत आहोत. मला जर तुम्ही व्यवस्थित आता या क्षणाला ऐकत असाल तर एकनाथ उंबळे यांची जशी ओळख हे शिवसेनेचे साताऱ्याचे जिल्हा प्रमुख किंवा संपर्क प्रमुख जशी आहे, तर आपल्याला माहित असेल 26/11चा जो मुंबईवर हल्ला झाला तर त्यामध्ये कसाबला ज्यांनी पकडून दिलं, समोर AK-47 असताना हातामध्ये कोणत्याही प्रकारचं शस्त्र नसताना देखील कसाबला सरते शेवटी फायरिंग करताना ज्यांनी मरणमिठी मारली होती त्या शहीद तुकाराम उंबळेंचे ते बंधू देखील आहेत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. त्यांनी आता गाणं गायलं ते आदरणीय एकनाथजी उंबळे साहेबांसाठी. आपल्याला झी गौरवचा जो महाराष्ट्र गौरव पुरस्कार मिळाला याकरता तमाम मंडणगड तालुक्याच्या वतीनं आपला एक विशेष सन्मान केला जातो. मी मंडणगड तालुक्याचे आपले सगळे जिजाऊचे शिलेदार यांना विनंती करतो की आपण विचार मंचावर यावं, ज्यामध्ये चेतनजी सातोपे, निलेशजी गोवळे, दिनेशजी सापटे साहेब, निलेशजी रक्ते आणि इतर सर्व, चंद्रकांतजी रेवाळे साहेब, ही सगळी मान्यवर मंडळी इथे उपस्थित आहेत. निश्चित हा कार्यक्रम आपण इथे समाप्त करतो. ज्या कोणाला साहेबांना भेटायचं असेल ते सगळेजण विचार मंचावर येऊन साहेबांची भेट घेऊ शकता. आपण सगळेजण इथे आलात याकरता मी संस्थेच्या वतीनं, कार्यक्रमाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. उपस्थित सगळे पत्रकार, सगळे मान्यवर मंडळी, स्पर्धक, त्यांच्या घरचे, पोलीस भरती झालेले विद्यार्थी, त्यांचे कुटुंबीय, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आम्हाला जे सावरकर नाट्यगृह ज्यांनी उपलब्ध करून दिले त्यांचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. उत्तम साऊंडची व्यवस्था ज्यांनी निर्माण करून दिली ते आमचे श्रेयसजी, यांचे देखील मी यांचा देखील मनापासून आभार व्यक्त करतो. ज्या कुणाला भेटायचं असेल साहेबांना ते सगळेजण विचार मंचावर येऊ शकतात. आमची लाईव्हची टीम असेल, स्क्रीनची टीम असेल, या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आमचे कॅमेरामन असतील त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. पाण्याची व्यवस्था ज्यांनी केली त्यांचे आभार व्यक्त करतो. आमच्या रुग्णालयाचे सगळे स्टाफ त्यांचे आभार व्यक्त करतो. संस्थेचे सगळ्या प्रत्येक तालुक्याचे पदाधिकारी यांचे देखील मी संस्थेच्या वतीने, या कार्यक्रमाच्या वतीने आभार व्यक्त करतो. आपण सगळेजण वेळात वेळ काढून या प्रथम वर्धापन दिन सोहळ्यामध्ये आमच्या आनंदामध्ये सहभागी होण्याकरता आपला अमूल्य वेळ खर्च करून तुम्ही सगळेजण इथे आलात, याकरता देखील तुमचं जिजाऊ शैक्षणिक आणि सामाजिक संस्थेच्या वतीनं मनापासून आभार व्यक्त करतो. यानंतर रत्नागिरी जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय रोहनदादा बनेसाहेब देखील आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. मी त्यांचे देखील मनापासून आभार व्यक्त करतो. ठाणे कसाराहून आमची टीम आलेली आहे. स्वतः दिनेशदादा निमसे साहेब, त्यांच्या नेतृत्वाखाली महेंद्रजी शिंदे असतील, आमचे जनार्दनजी भेरे असतील, ही सगळी मंडळी इथे आलेली आहेत. या सगळ्या मंडळींचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपण या कार्यक्रमाला इथे उपस्थित राहिलात याकरता देखील आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. ती कल्याण, ठाणे, बदलापूर, अंबरनाथ, मुरबाड ही सगळी जिजाऊची शिलेदार इथे उपस्थित झाले, त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. आमचे सुभाषजी करवर आहेत, सुदर्शनजी पाटील आहेत, विनोददादा निमसे साहेब आमच्यामध्ये उपस्थित झालेले आहेत. एकीकडनं आमचा वैभवजी धात्रक आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत, त्यांचे देखील मी आभार व्यक्त करतो. जयेशजी भगत आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांचे देखील आभार. आमचा आदी आहे, त्यांचे देखील आभार मानतो. ही सगळी मंडळी, अगदी अजितदादा जाधव असतील, संदीपदादा पवार असतील, आकाशजी शेलार असतील, आमचा निशालजी शेलार असेल, प्रतीकजी वारकडे असतील, ही सगळी मंडळी इथे उपस्थित आहे. करणजी वारकडे असतील, ही सगळी इथे मंडळी उपस्थित आहेत. सज्जनजी जमदारे असतील, किशनजी महाजन असतील, या सगळ्या मंडळींचे देखील मी मनापासून आभार व्यक्त करतो. आपले रुग्णालयातील सगळे सदस्य आहेत आप्पा, त्यांना तुमच्या समोर इथे फोटो काढायचा आहे. या डॉक्टर रश्मी मॅम आणि टीम सगळ्यांना विनंती करतो की या आपण. धन्यवाद.
मनापासून धन्यवाद. तुमचे मनापासून धन्यवाद. किती एवढं नालायक बनू नको हे सांगायला इथपर्यंत आलं. नालायक माणूस जेवढा तू आहे राजापूर तालुक्यामधनं काही मंडळी आलेली आहेत जी सन्माननीय सांबरे साहेबांचा सन्मान करण्यासाठी इच्छुक आहेत. त्यांचा देखील विशेष